हॅलो विद्यार्थी मित्र, कसे आहात सर्व? अभ्यास करताय ना? येस, करायलाच पाहिजे बाळांनो. सो आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पी ब्लॉक एलिमेंट्स नावाचा चॅप्टर. हा चॅप्टर तुमच्या पूर्ण 12वीच्या बुक मध्ये इलेक्ट्रोकेमिस्ट्री सोबत सगळ्यात मोठा चॅप्टर आहे. या चॅप्टरचं वेटेज पण 12 जास्त आहे आणि साहजिक आहे 30-35 एलिमेंट जर एकाच ठिकाणी तुम्ही स्टडी करणार असाल त्याचं वेटेज हे हाय असलंच पाहिजे. बरेचसे मुलं मी बघितलं कमेंट्स मध्ये म्हणत होते की सर पी ब्लॉक घ्या, पी ब्लॉक घ्या. मग आता आपण पी ब्लॉक घेऊन आलेलो आहेत. ठीक आहे. सो पी ब्लॉक बेसिकली बाळांनो, पी ब्लॉक मध्ये तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात लेफ्ट हँड साइडला एस ब्लॉक एलिमेंट्स आहे, राईट. त्याच्यानंतर मध्ये डी ब्लॉक एलिमेंट्स आहेत आणि सगळ्यात राईटला आहेत एफ ब्लॉक पी ब्लॉक एलिमेंट्स. सो पी ब्लॉक एलिमेंट्स ऍक्च्युअली स्टार्ट होता ग्रुप 13 पासून. कुठून? ग्रुप 13 बोरॉनचा ग्रुप, ग्रुप 14 कार्बनचा ग्रुप, ग्रुप 15 नायट्रोजनचा ग्रुप, ग्रुप 16 ऑक्सिजनचा ग्रुप, ग्रुप 17 हॅलोजन्स, ग्रुप 18 झिरो ग्रुप एलिमेंट्स किंवा आपण त्यांना नोबल गॅसेस पण म्हणतो किंवा इनर्ट एलिमेंट सुद्धा त्या ठिकाणी आपण त्यांना म्हणत असतो. ठीक आहे. सो याच्यापैकी ग्रुप 13, 14 आणि 15 तुम्ही 11th बघितलेले आहेत. तुम्ही 11th ऑलरेडी ग्रुप 13, 14, 15 बघितलेले आहेत. तर ह्या वर्षी तुम्हाला पी ब्लॉक मधून आहे ग्रुप 16, 17 आणि 18. ठीक आहे. सो चला आपण त्याची सुरुवात करूया. लेट्स बिगिन. सो याच्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत? व्हॉट आर द टॉपिक्स दॅट वी गोना कव्हर बाळांनो. सगळ्यात आधी इंट्रोडक्शन म्हणजे पी ब्लॉक एलिमेंट्स काय, त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं असतं ते, अकरन्स पी ब्लॉक एलिमेंट कसे अकर करतात याच्यावर बऱ्याच वेळा बाळांनो एमसीक्यू विचारले जातात. लक्षात ठेवा, एमसीक्यू बऱ्याच वेळा ह्या टॉपिकवर विचारले जातात. ठीक आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, ॲटॉमिक अँड आयनिक रेडाय, आयनायझेशन एन्थाल्पी, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी मध्ये एक्सेप्शनल ट्रेंड आहे फ्लोरीन आणि क्लोरीनचा. यावर्षी जेईच्या एक्झामला सुद्धा त्याच्यावर क्वेश्चन विचारले गेले होते जर तुम्ही जाऊन बघितलं क्वेश्चन पेपर तर. त्यानंतर अनॉमलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन आणि फ्लोरीन त्यांच्या बाकी फॅमिली मेंबर पेक्षा कसे वेगळे वागतात, त्यांचं अनॉमलस बिहेवियर कसं ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर ऑक्सिडेशन स्टेट, ग्रुप 16, 11 ची ऑक्सिडेशन स्टेट काय असते त्या ठिकाणी, ग्रुप 17, 18 ची ऑक्सिडेशन स्टेट काय असते, त्यांचे कुठले कुठले कंपाऊंड फॉर्म होतात ते. त्याच्यानंतर केमिकल रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स हायड्रोजन विथ हायड्रोजन ग्रुप 16 म्हणा, 17 म्हणा, 18 म्हणा, हे एलिमेंट्स कसे रिॲक्ट करतात, त्यांचे कंपाऊंड्स, त्यांच्या प्रॉपर्टीज म्हणजे रिड्युसिंग कॅरेक्टर, थर्मल स्टॅबिलिटी, त्यानंतर ऍसिडिटी, ह्या सगळ्या प्रॉपर्टी किंवा बॉन्ड स्ट्रेंथ, रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन ग्रुप 16 म्हणा, ग्रुप 17 म्हणा, हे कसे कसे कंपाऊंड फॉर्म करतात ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजन ग्रुप 16, 17 कुठल्या टाईपचे कंपाऊंड फॉर्म करतात. ते कंपाऊंड ऑक्सिडायझिंग असतात, रिड्युसिंग असतात, स्टेबल असतात, अनस्टेबल असतात, विथ वॉटर विथ बेसिस ते कसे रिॲक्ट करतात ते. त्यानंतर रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स मेटल. ठीक आहे. हे तर तुम्ही एस ब्लॉक एलिमेंट मध्ये पण बघितलं होतच. खैर इथे पण छोटंसं त्याच्यावर आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑक्झी ऍसिड्स, दिस टॉपिक इज रिअली इम्पॉर्टंट बाळांनो. ऑक्झी ऍसिड तुमच्या जेई, नीट, सीईटी आणि बोर्डाच्या एक्झाम साठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला ऑक्झी ऍसिड बऱ्याच वेळा प्रश्न आलेला दिसेल. ठीक आहे. इट इज इम्पॉर्टंट. त्यानंतर ऑब्व्हियस त्यात रिॲक्शन येणार, डायऑक्सिजन प्रिपरेशन, मग फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज, ऑक्साइड अँड देअर ऑक्साइड्स अँड देअर टाइप्स. अगेन वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक. ठीक आहे. त्यानंतर ओझोन प्रिपरेशन अँड प्रॉपर्टीज, ओझोनचं प्रिपरेशन कसं केलं जातं, त्याच्या रिॲक्शन कशा आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर कंपाऊंड्स ऑफ सल्फरचे कुठले कुठले कंपाऊंड आहे, जसं की SO2, SO3, सल्फ्युरिक ऍसिड है ना, SO2, H2SO4 preparation by contact process. This is again a very important point, कारण हा एक्झामला बऱ्याच वेळा आलेला आहे. कॉन्टॅक्ट प्रोसेस प्रिपरेशन ऑफ सल्फ्युरिक ऍसिड.
Cl2 preparation, HCl preparation, inter-halogen compounds. Again, another important point. Inter-halogen compounds. ठीक आहे. त्यानंतर लास्टली ग्रुप 18 कंपाऊंड्स. ग्रुप 18 कंपाऊंड्स कुठले कुठले आहेत? मोस्टली जास्त करून त्यांचे कंपाऊंड्स नाही आहेत, पण जेवढे पण आहेत ते कसे आहेत? एवढं सगळं तुम्हाला आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ठीक आहे. चला तर सुरुवात करूया आपला बेसिक याच्यापासून, ते म्हणजे इंट्रोडक्शन. तर पी ब्लॉक एलिमेंट्स म्हणजे काय? आपण कुठल्या एलिमेंटला पी ब्लॉक एलिमेंट म्हणतो? तर बाळांनो, तुम्हाला बेसिक क्लासिफिकेशन सगळ्यांना माहितीच आहे नाही का, की बाबा पी ब्लॉक एलिमेंट्स म्हणजे काय? तर काय? द एलिमेंट्स which has the element which has their valence electron, the element which has their valence electron, in p orbital. ठीक आहे. और म्हणजे ही डेफिनेशन मला जास्त परफेक्ट वाटते. काय? द एलिमेंट विच हॅज देअर व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन द पी ऑर्बिटल. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन हा ऑब्व्हियसली व्हॅलन्स शेल मधला, तो लास्ट इलेक्ट्रॉन जो आहे तो पी ऑर्बिटल मध्ये असला पाहिजे. तर त्याला आपण तुम्ही म्हणू शकता व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणजेच काय? लास्ट इलेक्ट्रॉन. ठीक आहे. लास्ट इलेक्ट्रॉन इन अ पी ऑर्बिटल, त्याला आपण म्हणतो पी ब्लॉक एलिमेंट. किंवा ट्रेडिशनल डेफिनेशन काय? The elements which has incompletely filled or partially filled. The element which has incompletely filled or partially filled p orbital in their electronic configuration. Are called as पी ब्लॉक एलिमेंट्स. ही डेफिनेशन ना थोडीशी मिसलिडिंग आहे. आता इनकम्प्लिटली और पार्शियली फिल्ड म्हणजेच काय? की बाळांनो, दे शुड हॅव इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन फ्रॉम P1 टू P5. मग जे एलिमेंट P6 आहे, P0 नसला पाहिजे मी मान्य करतो, P1 तर असलाच पाहिजे, एक इलेक्ट्रॉन तरी पाहिजेलच. पण P6 वाल्यांचं काय? P6 वाले पण पी ब्लॉक मध्ये यायलाच पाहिजे ना. तर P6 वाले कुठले आहेत? तर P6 वाले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. P6 वाले आहेत तुमचे निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन आणि रेडॉन, हे सगळे P6 आहेत. सो अकॉर्डिंग टू ही डेफिनेशन जर तुम्ही बघितली तर ते एलिमेंट पी ब्लॉक मध्ये नाही आले पाहिजे. पण नाही आले पाहिजे त्यांना स्टडी कुठे करणार? बिचारा लावारी सारखं सोडून तर देऊ शकत नाही आपण, राईट? दे हॅड टू बी स्टडी समवेअर. So that is why they are studied in a p block elements only. म्हणून ते लास्ट शेल मध्येच त्या ठिकाणी प्रेझेंट आहेत. सो निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन, रेडॉन तर या ठिकाणी आहेत. आलं लक्षात? हेलियमचं म्हणाल तर हेलियमचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ॲटॉमिक नंबर 2 आहे. ॲटॉमिक नंबर जर 2 असेल तर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन बनतं 1s2. द 1s2 बनतो त्या अँगलने तो एस ब्लॉक एलिमेंट असला पाहिजे, राईट? परंतु हेलियम हॅज मोर सिमिलॅरिटी विथ दीज एलिमेंट्स आणि म्हणून हेलियमला यांच्या वरती ठेवलंय. भले त्याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन 1s2 जरी असलं तरी सुद्धा तो यांच्या वरती आहे, कारण इट हॅज सिमिलॅरिटी मोर विथ दीज एलिमेंट्स. आलं लक्षात? म्हणून हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन, रेडॉन हे सगळे सोबत स्टडी केले गेलेले आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. सो आता हे झालं बेसिक इंट्रोडक्शन आणि बेसिक डेफिनेशन. आता आपण बघू त्यांचं अकरन्स. प्रत्येक ग्रुपचे एलिमेंट्स कसे कसे एक्झिस्ट करतात हे त्यांचं अकरन्स.
सगळ्यात आधी बघूया आपण ग्रुप 16. आता ग्रुप 16 मध्ये आहे तुमच्याकडे बघा, ग्रुप 16 मध्ये तुमच्याकडे आहे ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम, पोलोनियम. हे जे एलिमेंट आहेत ना, ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम अँड पोलोनियम, हे सगळे एलिमेंट्स, ऑल ऑफ these elements are called as चाल्कोजेन्स. काय म्हणतात त्यांना बाळांनो? चाल्कोजेन्स. तुम्ही म्हणा सर चाल्कोजेन्स काय? चाल्को मीन्स ओर, जीन्स मीन्स फॉर्मिंग. दे आर ओर फॉर्मिंग एलिमेंट्स. ओर फॉर्मिंग एलिमेंट म्हणजे काय? जेवढे पण एलिमेंट तुम्ही बघितले असतील ओर्स मध्ये, ऑल ऑफ देम they are, you will see that all of them, in fact most of them are either found in a combined state with the oxygen or with the sulfur किंवा बाकीचे एलिमेंट्स. एक तर ऑक्साइड सोबत असतात एलिमेंट, जसं की ॲल्युमिनियम असतो Al2O3 सोबत, त्यानंतर तुमचा कॉपर आयन असतात सल्फाईड सोबत, हे बघा आयन पायराईट, किंवा आयन तुमचा Fe2O3 मध्ये पण असतो. तर हे सगळे एलिमेंट मध्ये तुम्ही जर बघितलं तर ऑल द मेटल्स म्हणजे गोल्ड, प्लॅटिनम, सिल्वर, पॅलेडियम यांना जर सोडलं तर बाकी सगळे एलिमेंट तुम्हाला एक तर ऑक्साईडच्या फॉर्म मध्ये सापडतील, किंवा सल्फाईडच्या फॉर्म मध्ये सापडतील, किंवा सेलेनाईडच्या फॉर्म मध्ये सापडतील, किंवा टेल्युराईडच्या फॉर्म मध्ये सापडतील. सो हे एलिमेंट, दिस एलिमेंट्स आर हायली रिएक्टिव्ह अँड मोस्ट ऑफ द ओर्स, in most of the ores, the metals or many of the elements you will find in combined state with these particular elements. आणि म्हणून त्यांना म्हणतात ओर फॉर्मिंग किंवा चाल्कोजेन्स. ठीक आहे, ते असतात एक तर ऑक्साइडच्या फॉर्म मध्ये, ऑक्साइड्स, सल्फाइड्स, सल्फर मध्ये असला की सल्फाइड, सेलेनियम मध्ये असला की सेलेनाइड्स. ठीक आहे, आणि टेल्युरियम सोबत असला बाळांनो तर काय? टेल्युराइड्स. आलं लक्षात? सो अशा वेगवेगळ्या फॉर्म मध्ये ओर्स मध्ये एलिमेंट तुम्हाला कंबाईन स्टेट मध्ये सापडतील. ठीक आहे, आता हे तर झाले. आता बघा ऑक्सिजन कुठे कुठे एक्झिस्ट करतो. आता ऑक्सिजन जर एअर मध्ये तुम्ही बघितलं तर बाळांनो एअर मध्ये ऑलमोस्ट 20.8% ऑक्सिजन आहे. राईट, एअर मध्ये ऑलमोस्ट 28.8% ऑक्सिजन आहे. वॉटर जर बघितलं, जेवढं पण वॉटर तुमच्या अर्थ वरती आहे, तर वॉटरचा जो 88.89% पार्ट हा ऑक्सिजनचा आहे. का? वॉटरचा मोलेक्युलर मास किती बाळांनो? 18. राईट, 18 मध्ये 16 तर ऑक्सिजनचेच गेले. 16 डिवाइड बाय 18 करा, तुम्हाला 88.89% आन्सर मिळेल. तर ऑक्सिजन इज अबंडंट इन वॉटर ऑल्सो. आणि सॉइल जर म्हणाल ना बाळांनो, तर सॉइल मध्ये ऑलमोस्ट 80%, नियर अबाउट 80% इज ऑक्सिजन ओनली. तर तुम्हाला सांगायचं झालं तर अर्थ वरती ऑक्सिजन इज द मोस्ट अबंडंट एलिमेंट. ऑक्सिजन इज मोस्ट अबंडंट एलिमेंट, मोस्ट अबंडंट एलिमेंट ऑन द अर्थ. ठीक आहे, ऑन दी अर्थ. स्टॅट नंबर सगळं तुमच्या समोर आहे. वॉटर मध्ये ऑलमोस्ट 89%, सॉइल मध्ये 80%, एअर मध्ये 28%. इनफॅक्ट एअर मध्ये पण गॅस जर पकडला तर नायट्रोजन ऑलमोस्ट 79% आहे, ऑक्सिजन 20% आहे, नोबल गॅसेस सगळे मिळून 1% आहे. ठीक आहे, परंतु एअर मध्ये वॉटर वेपर पण आहेत. इनफॅक्ट यू वुड बी सरप्राइज टू बिलीव्ह की समुद्रामध्ये जेवढं पाणी आहे किंवा पृथ्वीवर जेवढं सगळं पाणी आहे, याच्या कमीत कमी 6 पट वॉटर हे वॉटर वेपरच्या फॉर्मॅटमध्ये, वॉटर वेपरच्या फॉर्म मध्ये जे अर्थ ऍटमॉस्फेअर मध्ये त्या ठिकाणी येतं. ठीक आहे, सो त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा ऑक्सिजन किती आहे? 88.89%. दॅट इज टू मच बाळांनो, बरंच पर्सेंटेज येते. आलं लक्षात? दॅट इज हाऊ ऑक्सिजन इज द मोस्ट अबंडंट एलिमेंट. ठीक आहे, सो मी एक कंबाईन फॉर्म मध्ये सांगितलं, ओर्स मध्ये सांगितलं, हे झालं ऑक्सिजनचं. राईट, आता सेकंड इज सल्फर. सल्फरचं म्हणा ना बाळांनो, तर सल्फर एक्झिस्ट करतो सल्फाइड्सच्या फॉर्म मध्ये,
एक तर सल्फाइड्सच्या फॉर्म मध्ये एक्झिस्ट करतो किंवा सल्फेट्सच्या फॉर्म मध्ये एक्झिस्ट करतो. म्हणजे ऑब्विसली तो कंबाईन फॉर्म मध्येच आहे. सल्फाइड्स म्हणजे कसा, जसं की पीबीएस, पीबीएस ला आपण म्हणतो गॅलेना, किंवा झेडएनएस झिंक ब्लेंड. काय, झिंक ब्लेंड, झिंक ब्लेंड. किंवा सल्फेट्स म्हणजे BaSO4, त्याला म्हणतात बेरिएट्स. काय म्हणता बाळांनो, बेरिएट्स. सो अशा प्रकारे तुमचा सल्फर एक्झिस्ट करतो. गॅलेना, झिंक ब्लेंड, बेरिएट्स सल्फेट मध्ये, अँड इट कॅन ऑल्सो एक्झिस्ट ॲज कॉपर पायराइट्स. कॉपर पायराइट म्हणजे CuFeS2. कसा, CuFeS2. ठीक आहे. दॅट्स हाऊ युअर ऑक्सिजन सल्फर कॅन अकर. आणि सेलेनियम, टेल्युरियम हे तर आपण बघितलेस की हाऊ दे कॅन एक्झिस्ट इन दॅट पर्टिक्युलर ओर्स. बेसिकली ओर्सच्या फॉर्म मध्ये एक्झिस्ट करतात. ठीक आहे. सो आय होप तुम्हाला क्लिअर झालं असेल ग्रुप 16 चे एलिमेंट कसे एक्झिस्ट करतात. ठीक आहे. आता आपण बघूया ग्रुप 17 चे. ग्रुप 17 चे एलिमेंट यांना आपण काय म्हणतो बाळांनो, वी कॉल देम ॲज हॅलोजेन्स. काय म्हणतो, हॅलोजेन्स. हॅलो मीन्स सॉल्ट, जीन्स मीन्स टू फॉर्म. जीन्सचा अर्थ काय होतो, टू फॉर्म. सो दे कॅन एक्झिस्ट, बेसिकली दे आर सॉल्ट फॉर्मिंग एलिमेंट्स. काय आहेत बाळांनो ते, सॉल्ट फॉर्मिंग एलिमेंट्स. आणि हे काय तुम्हाला सांगायची गरज नाहीये की बाबा समुद्राच्या पाण्यामध्ये बेसिकली जे हॅलोजन्स आहे, जसं की क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, ऑल ऑफ दिस यू विल फाइंड इन द फॉर्म ऑफ you will find all these elements in combination with sodium, potassium, magnesium and calcium. So basically एक तर तुमच्याकडे असतो NaX, KX, MgX2 और CaX2 या फॉर्मॅट मध्ये, where X is equal to what, chloride, bromide और iodide. ठीक है. सो क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन जनरली असे एक्झिस्ट करतात. ठीक आहे. इनफॅक्ट आयोडीन इज ऑल्सो, आय मायनस लिहायची गरज नाही ऍक्च्युली, आयोडीन लिहिलं तरी चालेल. आयोडीन इज ऑल्सो प्रेझेंट, आयोडीन इज ऑल्सो प्रेझेंट इन मेनी aquatic animals, in many aquatic, or I would say sea creatures. Sea creatures is a better word. Sea creatures. For example सांगू तुम्हाला, seaweed. Seaweed contains 0.5% आयोडीन. 0.5% आयोडीन असतो सीवीड मध्ये. ठीक आहे. आणि त्यानंतर चिली सॉल्ट पेटर, चिली सॉल्ट पेटर मध्ये एक्झिस्ट करतो तो मिनरल झाला. ठीक आहे. आता फ्लोरीन बघा, फ्लोरीन जो आहे, फ्लोरीन कसा एक्झिस्ट करतो. आता फ्लोरीन एक्झिस्ट करण्याचे वेगवेगळे टाइप्स आहे, जसं की फ्लोरीन एक्झिस्ट ॲज फ्लोरा अपटाइट, फ्लोरा एपेटाइट मिनरल, जो कि आहे PCA3 PO4 2 CF2 हा. ठीक आहे. फ्लोरा अपटाइट, हायड्रॉक्सी अपटाइट पण असतो. फ्लोरीन ऐवजी जर OH असेल CaOH2 जर आपण म्हणतो हायड्रॉक्सी अपटाइट. बेसिकली हा जो मिनरल त्याला म्हणता एपेटाइट मिनरल. ठीक आहे. देन इट कॅन ऑल्सो एक्झिस्ट ॲज
Na3LiF6 या मिनरल में तो एग्जिस्ट करतो Na3LiF6. then your fluorine can also exist as only calcium fluoride. ठीक है. apart from that हा जो मिनरल आहे Na3LiF6 this is called as cryolite. काय म्हणता याला? cryolite. Na3LiF6 CaF2. then your fluorine is also present in bones, teeth of animals, bones and teeth of animals. ठीक आहे, आलं लक्षात? सो हे झाले तुमचे फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन यांचा अकरन्स. ठीक आहे. त्यानंतर ग्रुप 18 जर म्हणाल तुम्ही, ग्रुप 18 मध्ये जास्त ऍक्च्युअली सांगायची काय गरज नाहीये, पण तरी सांगतो. ग्रुप 18 मध्ये बघा सगळ्यात मोस्ट अबंडंट, ग्रुप 18 मध्ये सगळ्यात जास्त अबंडंट कोणी असेल तर तो आहे आर्गॉन. आर्गॉन इज मोस्ट अबंडंट ऑफ ग्रुप 18. of all group 18 elements. It is most abundant of all group 18 elements. ठीक है. आणि overall they make around 1% of the air. Overall they make 1% of the air. एअर ते अराउंड 1% कन्सिडर करतात. त्यात पण सगळ्यात जास्त अबंडंट कोण आहे? आर्गॉन. ठीक आहे. त्यानंतर हेलियम निऑन म्हणाल तर हेलियम निऑन मोस्टली दे फाउंड इन द नॅचरल गॅस. ते नॅचरल गॅस मध्ये तुम्हाला मिळून जातील. हेलियम पण म्हणा, निऑन पण म्हणा. आणि लास्टली रेडॉन जो आहे, रेडॉन इज द रेडिओ डी. यू विल गेट दिस फ्रॉम रेडिओ डीके ऑफ रेडियम. रेडियम जो आहे ना हायली रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट, त्याच्या डीके प्रॉडक्ट मध्ये तुम्हाला रेडॉन सापडेल. कदाचित त्याच्यामुळे त्याचं नाव रेडॉन पडलं असेल. And you will also, I mean, all these elements you will find in the monazite sand. Monazite is a radioactive mineral. Okay, monazite is a radioactive mineral. ठीक आहे. सो अशा प्रकारे सगळ्या एलिमेंटचं अकरन्स आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आलं लक्षात? कशा प्रकारे ऑक्सिजन म्हणा, सल्फर म्हणा, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन किंवा नोबल गॅसेस नेचर मध्ये एक्झिस्ट करतात. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, चला आता आपण पुढे निघूया बाळांनो. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. बघा, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन बघायचं झालं तर सगळ्यात पहिलं आपण बघू ग्रुप 16. ग्रुप 16चं जर म्हणाल तर त्यांच्या आउटर शेल मध्ये बाळांनो, त्यांच्या आउटर शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन असतात? 6 इलेक्ट्रॉन असतात. किती? 6. सो त्यांचं जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय येणार? इनर्ट गॅस कोर NS2 NP4. काय? NS2 NP4. that can really tell you that they are having 6 electrons in their outermost shell. ठीक आहे. एक इनर्ट गॅस कोर म्हणजे काय? हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन, रेडॉन, याला आपण काय म्हणतो? इनर्ट गॅस कोर. हवं तर बघा, ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेलुरियम and polonium, right? Their atomic numbers. What are their atomic numbers? Oxygen चा atomic number किती आहे? 8, right? 8 मध्ये तुम्ही अजून 8 ऍड केले तर तुम्हाला 16 मिळणार. तो झाला सल्फरचा ऍटॉमिक नंबर. 16 मध्ये तुम्ही अजून 18 ऍड केले तुम्हाला मिळणार 34 सेलेनियमचा ऍटॉमिक नंबर.
34 मध्ये अजून 18 ऍड केले तुम्हाला मिळणार टेल्युरियमचा ॲटॉमिक नंबर 52. 52 मध्ये तुम्ही 32 ऍड केले बाळांनो तुम्हाला मिळणार 84 पोलोनियमचा ॲटॉमिक नंबर. तो हा जो डिफरन्स आहे हा आहे 8, 18, 18 आणि 32. कितीचा? 8, 18, 18, 32. आलं लक्षात? इझी आहे की नाही लक्षात ठेवायला, है ना? इट इज इझी टू रिमेंबर. पहिल्याचं लक्षात ठेवायचं फक्त, नंतर किती? 8, 18, 18, 32 अशाने तो नंबर वाढवत वाढवत त्या ठिकाणी न्यायचा. आलं लक्षात? ठीक आहे, चलो आता आपण पुढे निघूया. ऑक्सिजन तर बघा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हा जो एन दिसतोय ना NH2NP4 हा एन बाळांनो ऑक्सिजन साठी 2 आहे, सल्फर साठी 3, सेलेनियम साठी 4, टेल्युरियम साठी 5 आणि पोलोनियम साठी 6. ठीक आहे, बघा कसं. सो ऑक्सिजनचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पहिले आपण लिहिणार हेलियम. हेलियम म्हणजे किती इलेक्ट्रॉन झाले बाळांनो? 2. किती उरले? 6. सो 2s2 2p4 2s2 2p4 राईट. त्यानंतर सल्फर, सल्फरच्या वेळेस येणार निऑन 3s2 3p4 3s2 3p4. ठीक आहे, इथपर्यंत सेम आलं दोघांचं. फक्त हेलियमचं काय झालं? निऑन. कारण ऑब्विसली पुढच्या शेलमध्ये जाणार तो. आता पुढच्या शेलमध्ये गेला म्हणजे ऑब्विस आहे की तिथे त्या ठिकाणी हेलियम नाही तर काय येणार तुमचा? त्या ठिकाणी निऑन येणार, राईट. ते तर ऑब्विस आहे. आता नेक्स्ट आहे सेलेनियम. तुम्ही बघा सल्फर पासून जेव्हा तुम्ही सेलेनियम कडे जाताना बाळांनो तर नेक्स्ट इलेमेंट तुमचा आर्गॉन येणार, काही प्रॉब्लेम नाही. निऑन पासून आर्गॉन कडे डिफरन्स तुम्ही बघितला तर तो 8चाच आहे. किती आहे बाळांनो? डिफरन्स 8चाच आहे. 3s2 3p4 झालं, ठीक आहे. परंतु तुम्ही जर हा डिफरन्स 16 आणि 8 केला तर 24 होतात. उरलेल्या 10 इलेमेंटचं काय? सॉरी, उरलेल्या 10 इलेक्ट्रॉनचं काय करायचं? तर ते जे 10 इलेक्ट्रॉन आहे उरलेले ते कशात जातील? ते जातील तुमच्या 3D मध्ये. कशात? 3D10. आणि पुढे काय आलं? 4s2 4p4. आलं लक्षात? 4s2 4p4 है ना? इझी आहे की नाही? सो 18 28 28 6 34. ओके, तसंच होणार तुमचं टेल्युरियमचं. हेलियम, निऑन, आर्गॉन. आर्गॉन नंतर काय येतं बाळा? क्रिप्टॉन. ॲटॉमिक नंबर 36. त्याच्यात तुम्ही 10 इलेक्ट्रॉन ऍड केले. 4d10 46. पुढे 5s2 5p4 राईट. 5s2 5p4 है ना? आलं लक्षात? आता लास्ट पोलोनियम. आता इथून इथपर्यंत सेम राहिलं, इथून इथे जाताना बदललं, राईट. पण जरी ते बदललं तरी ते इथून इथे येताना काय जास्त फरक झाला नाही. क्रिप्टॉन 36 आणि 10 46, 48 आणि 4 52. पण जेव्हा तुम्ही लास्टला पोलोनियम कडे जातात, लास्ट यू आर गोइंग फ्रॉम टेल्युरियम टू पोलोनियम, आता डिफरन्स 18चा नाही राहिला, किती झाला? 32चा. सो हे इलेक्ट्रॉन 6चे 6 तसेच राहतील, ठीक आहे. परंतु उरलेल्या 24 नंबरचं काय करायचं? तर 24 मधले 10 जातील डी ला आणि 14 जातील एफ ला. कुणा जातील? एफ ला. आणि म्हणून क्रिप्टॉन नंतर पुढे येणार झेनॉन. झेनॉन नंतर तुम्ही लिहिणार 4f14. 54 आणि 14 68. त्यानंतर 5d10 68 आणि 10 78. किती उरले? 6. 6s2 6p4. And that is how the electronic configuration of polonium can be written. आलं लक्षात? सिंपल आहे की नाही? काही याच्यात कॉम्प्लिकेशन असं काही नाहीच आहे. इट्स व्हेरी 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 सिंपल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. ओके, आता हे जसं ग्रुप 16चा आपण लिहिलं बाळांनो, तसंच एक्झॅक्ट तसंच आपण लिहिणार आहोत ग्रुप 17चा. ग्रुप 17 पुन्हा तेच ग्रुप 16चा जस्ट एक नंबर पुढे. किती? एकच नंबर पुढे म्हटल्यावर जास्त काय बदलणार आहे? इनर्ट गॅस कोर किंवा सुडो इनर्ट गॅस कोर. आपण हा जो ब्रॅकेट मध्ये लिहिला मी, हा इनर्ट गॅस कोर आहे बरोबर बाळांनो. परंतु
हा जो आहे ना हा, दिस इज कॉल्ड ॲज सुडो इनर्ट गॅस कोर. काय म्हणता याला? रेड वाला जे सगळे आहे दीज आर कॉल्ड ॲज सुडो इनर्ट गॅस कोर. ठीक आहे, सुडो म्हणजे खोटा आहे, सगळ्यांना माहिती असेलच. तो आता हॅलोजन साठी ग्रुप 17 इनर्ट गॅस कोर, त्याच्या पुढे काय NS2 NP5. काय NS2 NP5. हा जो NS2 NP4 आहे तर तो काय येणार NS2 NP5 येणार. राईट, एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा. फ्लोरीन पासून सुरुवात, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन अँड लास्टली ॲस्टॅटिन. राईट, ॲटॉमिक नंबर्स काय 9, 17, 35, 53 आणि हा लास्टला किती 85. आलं लक्षात? इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन हेलियम 2s2 2p5. राईट, क्लोरीन काय येणार आर्गॉन 3s2 3p5. ब्रोमीन, ब्रोमीन काय येणार आर्गॉन नंतर काहीतरी चुकतंय, समथिंग. येस येस येस, हिअर इट इज. इथे चुकलंय बाळांनो. इथे हेलियम नंतर काय येतो निऑन येतो की नाही, ॲटॉमिक नंबर 10 निऑन येतो ना. मग आता इथे ब्रोमीनच्या ठिकाणी आर्गॉन 18, 3d10 28, 4s2 4p5. राईट, 4s2 4p5 है ना. तसंच आयोडीन साठी आर्गॉन नंतर कोण येणार बाळांनो, आर्गॉन नंतर येणार तुमचा क्रिप्टॉन. क्रिप्टॉन 3d10 जसा मी लिहिला तसा 4d10 5s2 5p5. राईट, लास्टली ॲस्टॅटिन. क्रिप्टॉन नंतर काय येतो झेनॉन 4f14 5d10 6s2 6p5. And that is how you should write the electronic configuration of group 16 and of group 17. ग्रुप 18 चा भागांनो तुम्ही स्वतः पण लिहू शकता, त्याचा काही विशेष नाहीये. फक्त मी तुम्हाला एवढं सांगेल की जर तुम्ही ग्रुप 18 घ्याल तर काय बाबा हेलियम निऑन आर्गॉन त्यांचं जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय येणार NS2 NP6. राईट, दे आर हॅव्हिंग full filled electronic configuration of both S as well as P. आलं लक्षात? ठीक आहे, क्लिअर. सो इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कसं लिहायचं ते ठीक आहे. चलो, बाकी बेसिक्स ऑफ इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन तुम्ही ऑलरेडी 11th बघितलेलं आहेतच. ठीक आहे, चलो मूविंग अहेड नाव. आता ॲटॉमिक अँड आयनिक रेड आहे. आता ॲटॉमिक अँड आयनिक रेडाचा जो ट्रेंड आहे बाळांनो तो सगळीकडे सेम आहे. तुम्ही ग्रुप 16 घ्या, 17 घ्या, नाही तर 18 घ्या. ग्रुप 16 17 आणि 18. ठीक आहे, तुम्ही जर डाऊन द ग्रुप जाल, when you are going down the group, atomic and ionic radii, atomic and ionic radii always increases. वरतून खाली जात असताना atomic and ionic radii तुम्हाला नेहमी वाढताना दिसतील, जे की ऑब्वियस आहे ना. का with each upcoming element the next shell is getting added. तुम्ही जो इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन बघितलं तर फ्लोरीन पासून जर तुम्ही क्लोरीन कडे आला तर बघा इथे सेकंड शेल, इथे काय थर्ड शेल आहे, इथून इथे फोर्थ शेल आहे, व्हॅलेन्स शेल म्हणतोय मी. इथे फोर्थ नंतर फिफ्थ शेल आहे, इथे सिक्स्थ शेल आहे. सो एक पूर्ण शेलच जर ऍड होत असेल बाळांनो तर ऑब्वियस आहे की वरतून खाली जाताना विथ ईच सक्सिडिंग मेंबर the next shell is getting added. तर atomic म्हणा किंवा ionic radii
हे डेफिनेटली तुम्हाला वाढलेले दिसणार, राईट? ते तर तुम्ही पिरियडिसिटी मध्ये शिकलेले आहातच, राईट? सो इथे वेगळं असं ऍज सच काही ट्रेंड नाहीये, ठीक आहे? हे झालं टॉप टू बॉटम. आता लेफ्ट टू राईट. लेफ्ट टू राईट जात असताना काय होतं? ॲटॉमिक अँड आयोनिक रेड आहे. ॲटॉमिक अँड आयोनिक रेड आहे. काय होता बाळांनो? डिक्रीज होतात. का डिक्रीज होतात तुम्हीच बघा. ग्रुप 16 घ्या, 17 घ्या, 18 घ्या. आता 16चा कोण आहे तुमचा? 16 मध्ये आहे ऑक्सिजन. ऑक्सिजनची बॅलन्स शेल कुठली बाळांनो? 2p4. ऑक्सिजनच्या बाजूला कोण आहे? फ्लोरीन. त्याची काय आहे? 2p5. तर बघा, हा जो पुढचा इलेक्ट्रॉन ऍड झाला बाळा, तो 2p मध्येच ऍड झाला की नाही? हा जर ऑक्सिजन मी असा लिहिला, फर्स्ट शेल, सेकंड शेलचा 2s आणि हा सेकंड शेलचा 2p. हा बघा, 4 इलेक्ट्रॉन हे इथे ऑक्सिजनचे. आणि फ्लोरीन म्हणाल तो इथे फर्स्ट शेल, सेकंड शेल आणि ही काय? थर्ड शेल. तर थर्ड शेल मध्ये 5वा इलेक्ट्रॉन 1, 2, 3, 4 and 5. बघा, 4 इलेक्ट्रॉन, इथे किती इलेक्ट्रॉन? 5 इलेक्ट्रॉन. सो बरोबर जो 5वा इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन ऍड झाला ऑक्सिजन नंतर फ्लोरीन कडे जात असताना, तो सेम शेल मध्ये ऍड झाला. जर सेम शेल मध्ये ऍड झाला बाळांनो, तर हे जे डिस्टन्स आहे, हे बघा, हे डिस्टन्स तिथलं आणि इथलं, त्याला D1 म्हणतो, D2 म्हणतो. तर इथे D1 हॅज टू बी इक्वल टू D2 हवा, नाही का? बरोबर नाही का? कारण इलेक्ट्रॉन सेम शेल मध्ये ऍड झाला ना, राईट? बरोबर. परंतु हे सगळं होत असताना, जेव्हा एक इलेक्ट्रॉन ऍड झाला, तेव्हा एक प्रोटॉन सुद्धा तुमच्या न्यूक्लियस मध्ये काय झाला बाळांनो? ऍड झाला. जेव्हा तुम्ही ऑक्सिजन पासून फ्लोरीन कडे जात होता, तेव्हा एक इलेक्ट्रॉन ऍड झाला आउटर शेल मध्ये. त्या एका इलेक्ट्रॉन सोबत एक प्रोटॉन पण ऍड झाला. मग जेव्हा एक प्रोटॉन पण ऍड झाला, तर काय झालं बाळांनो? न्यूक्लिअर चार्ज, किंवा आपण त्याला काय म्हणू? झेड इफेक्टिव्ह. झेड इफेक्टिव्हलाच काय म्हणतो आपण? न्यूक्लिअर चार्ज. सो हा न्यूक्लिअर चार्ज झेड इफेक्टिव्ह काय झाला बाळांनो? वाढला, है ना? कारण प्रोटॉन ऍड झाला. प्रोटॉन काय क्रिएट करतो बाळांनो? प्रोटॉन हा न्यूक्लिअर चार्ज किंवा झेड इफेक्टिव्ह क्रिएट करतो. मग तो वाढलेला झेड इफेक्टिव्ह किंवा न्यूक्लिअर चार्ज काय करणार? या शेलला मध्ये खेचणार. म्हणजे समजा झेड इफेक्टिव्ह या पिक्चर मध्ये नसता, तर साईज दोघांची काय राहिली असती? सेम राहिली असती, एक्झॅक्ट सेम राहिली असती. पण एका वाढत्या इलेक्ट्रॉन सोबत एक प्रोटॉन सुद्धा ऍड झालाय, आणि हा प्रोटॉन ऍड झाल्यामुळे न्यूक्लिअर चार्ज वाढला. कारण प्रोटॉन न्यूक्लिअर चार्ज क्रिएट करतो. मग वाढलेला न्यूक्लिअर चार्ज शेलला काय करतो? मध्ये खेचतो. आणि त्याच्याचमुळे दिस you can't write this as D1 as equal to D2. In fact, D2 is lesser than the D2. Sorry, D1 is lesser than the D2. काय बोलतोय मी? D2 is lesser than D1. हा याच्यापेक्षा छोटा आहे. का? हा वाढलेला न्यूक्लिअरचा शेलला मध्ये खेचतोय. त्याच्यामुळे तुमची साईज ही थोडीशी कमी झालेली दिसते. आणि याच कारणामुळे बाळांनो, याच सर्व कारणांमुळे हॅलोजेन्स आर द स्मॉलेस्ट एलिमेंट. Halogens are the smallest elements in their respective periods. त्यांच्या रिस्पेक्टिव्ह पिरियड मध्ये हॅलोजन्स सगळ्यात छोटे तुम्हाला सापडतील. रिस्पेक्टिव्ह पिरियड मी काय म्हणतोय? फ्लोरीन हा त्याच्या रिस्पेक्टिव्ह पिरियड मध्ये सगळ्यात छोटा आहे. ओके, परंतु तुम्ही वरचा जर ग्रुप बघितला, तर तिथे हेलियम किंवा हायड्रोजन छोटे फ्लोरीन पेक्षा. म्हणून मी असं नाही म्हणू शकत की ओव्हरऑल आय कॅन ओनली से विथ रिस्पेक्ट टू गिवन ग्रुप. जसं क्लोरीन
क्लोरीन त्याच्या ग्रुपमध्ये सगळ्यात छोटा आहे, ब्रोमीन त्याच्या ग्रुपमध्ये सगळ्यात छोटा आहे, आणि आयोडीन त्याच्या ग्रुपमध्ये सगळ्यात छोटा आहे. तर मला सर हे 16 पासून 17 कडे जाताना झालं, 17 कडून 18 कडे जाताना असं काय होत नाहीये. तर बाळ लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही 17 पासून जेव्हा 18 कडे जाता तर 18 मध्ये काय होतं, 18 मध्ये समजा तुम्ही P3 घेतला तर P ऑर्बिटलची कॅपॅसिटी किती बाळांनो, 6 इलेक्ट्रॉनची. सो इथे जर ग्रुप 17 मध्ये सपोज हे असं असेल, इनफॅक्ट असंच असणार, 5 इलेक्ट्रॉन ना इथे यांच्याकडे, राईट, दे आर हॅव्हिंग 5 इलेक्ट्रॉन इन देअर P ऑर्बिटल. पण ग्रुप 18 मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहे बाळांनो, 6 इलेक्ट्रॉन आहे. किती, 6. म्हणजेच काय, देअर P ऑर्बिटल इज फुलफिल्ड. P ऑर्बिटल इज फुलफिल्ड, फुल्ली फिल्ड. काय, फुल्ली फिल्ड. मग फुल्ली फिल्ड झाल्यामुळे काय होतं बाळांनो, फुल्ली फिल्ड झाल्यामुळे आता होतं, हे जे इलेक्ट्रॉन दिसतं तुम्हाला, हा इलेक्ट्रॉन, हे 2 इलेक्ट्रॉन, त्यांच्यामध्ये होतं इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन. काय होतं बाळांनो, इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन. इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन. आणि ह्या इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शनला कर्व करण्यासाठी ही जी शेल आहे ना, ही थोडीशी एक्सपॅन्ड होते. काय होते, टू कम्पेन्सेट दिस, to compensate this, shell expands a bit. शेल काय होते, थोडीशी एक्सपॅन्ड होते. आणि ही एक्सपॅन्ड झाल्या शेलमुळे काय होतं, साईज यांची थोडीशी वाढते. आणि म्हणून हॅलोजन सगळ्यात छोटे असं मी डायरेक्ट बोललो. ग्रुप 17 पासून 18 कडे जाताना साईज ही थोडीशी वाढते. का, टू कम्पेन्सेट फॉर द इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन. ग्रुप 18 च्या शेल जे असतात हे इलेक्ट्रॉनिक रिपल्शन कमी व्हावं, त्याच्यामुळे अनस्टॅबिलिटी या सिस्टीमला येऊ नये, म्हणून सिस्टीम काय करते, स्वतःवर शेलला थोडंसं मोठं करते, एक्सपॅन्ड करते. त्याच्यामुळे इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन थोडंसं कमी होतं. आले लक्षात बाळांनो, ठीक आहे, ओके, क्लिअर. सो ॲटॉमिक आयनिक रेडिएशनचे ट्रेंड्स कसे आहेत ते, ओके. चलो आता आपण निघूया पुढे. सॉरी, नेक्स्ट इज आयनायझेशन एन्थॅल्पी. आता आयनायझेशन एन्थॅल्पी जर तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला माहिती आहे की आयनायझेशन एन्थॅल्पीचे डेफिनेशन काय बाळांनो. आयनायझेशन एन्थॅल्पी, इट इज द अमाउंट ऑफ एनर्जी, इट इज द अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड to remove the valence share electron from an isolated gaseous atom or ion. Isolated gaseous atom किंवा ion मधली जी व्हॅलेन्स शेल असते, सगळ्यात लास्ट शेल, त्या शेलचा इलेक्ट्रॉन काढण्यासाठी जी एनर्जी द्यावा लागते त्यालाच म्हणतात आयनायझेशन एन्थॅल्पी, राईट. आणि ती कशाला प्रोपोर्शनल असते बाळांनो, इट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द साईज. साईज जेवढी छोटी तेवढा त्या व्हॅलेन्स शेलचा आणि न्यूक्लियस मधला फोर्स ऑफ अट्रॅक्शन स्ट्रॉंगर. आणि फोर्स ऑफ अट्रॅक्शन जर स्ट्रॉंग असेल तर तो इलेक्ट्रॉन, लास्ट शेलचा इलेक्ट्रॉन काढण्यासाठी जास्त एनर्जी द्यावा लागणार, राईट. सो ऑब्वियस आहे की आयनायझेशन एन्थॅल्पी ही हॅलोजनची तुमच्या ऑक्सिजन पेक्षा जास्त असणार, राईट. आणि म्हणूनच आयनायझेशन एन्थॅल्पी ऑफ ग्रुप 17 इज ग्रेटर दॅन आयनायझेशन एन्थॅल्पी ऑफ ग्रुप 16. That is obvious, right? कारण साईज ना, साईज जर म्हणाल तर साईज वाईज ग्रुप 17 हे ग्रुप 16 पेक्षा छोटे आहेत, राईट. राईट, इथपर्यंत एकदम क्लिअर आहे. परंतु तुम्ही जर नीट बघितलं तर मग त्या लॉजिकनं जर तुम्ही बघायला गेला तर साईज वाईज ग्रुप 16 हा ग्रुप 15 पेक्षा छोटा आहे. साईज वाईज ग्रुप 16 हा ग्रुप 15 पेक्षा छोटा आहे. मग ग्रुप 16 जर ग्रुप 15 पेक्षा छोटा असेल तर ग्रुप 16 ची आयनायझेशन एन्थॅल्पी ही जास्त असायला हवी, नाही का. ग्रुप 16 ची आयनायझेशन एन्थॅल्पी ही जास्त असायला हवी, पण तसं नाहीये बाळांनो. आयनायझेशन एन्थॅल्पी तुमच्या ग्रुप 16 ची ग्रुप 15 पेक्षा पण कमी आहे.
तुम्ही म्हणाल सर हे कसं, असं तर नव्हतं व्हायला पाहिजे. बरोबर आहे, असं नव्हतं व्हायला पाहिजे. परंतु आयनायझेशन एन्थॅल्पीचा ट्रेंड जो आहे बाळांनो, तो जास्त प्रिडॉमिनेंटली फॉलो केला जातो बाय युजिंग इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. कशाला? इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन decides the ionization enthalpy, and if the electronic configuration does not decide it, I mean electronic configuration पासून एक conclusive evidence जर नसेल येत, तर मग तुम्ही साइज चा लॉजिक त्या ठिकाणी लावू शकता. ठीक आहे. सो आता हे असं का, तर बघा ग्रुप 15 जर म्हणाल तुम्ही, तर ग्रुप 15 कोण आहे बाळांनो? नायट्रोजन आणि ते सगळे, राईट. त्यांच्यामध्ये नायट्रोजन तुम्ही बघा, नायट्रोजनचा ॲटॉमिक नंबर काय? 7, राईट. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे 1s2 2s2 2p3. तर 2p3 म्हणजे काय? हे बघा 1 2 आणि 3. जर मी ऑक्सिजन लिहिला, ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर आहे 8, 1s2 2s2 and 2p4. 1s2 2s2 2p4. 2p4 कसा असेल? हा असा 1 2 3 and 4. तुम्ही नीट बघितलं इथे, तर बघा हे जे आहे ना नायट्रोजनचा जो p3 आहे, दिस इज हाफ फिल्ड इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. काय? हाफ फिल्ड. हाय का हाफ फील्ड? नाही, इट इज नॉट, दॅट इज नॉट हाफ फील्ड. सो हाफ फील्ड इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन असेल तर त्याला काय असतं? हाफ फील्ड इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन हॅज एक्स्ट्रा स्टॅबिलिटी. काय असतं त्याच्याकडे? इट हॅज एक्स्ट्रा स्टॅबिलिटी. हाफ फील्ड इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑलवेज हॅज an extra stability than the otherwise electronic configuration. क्यों? क्या रीजन? सिमेट्री. याचं रिझन काय? एक्स्ट्रा स्टॅबिलिटी काय असते? एक तर सिमेट्रिकल डिस्ट्रीब्युशन, एक सिमेट्री, आणि दुसरं आहे एक्सचेंज एनर्जी. काय बाळांनो? एक्सचेंज एनर्जी. ठीक आहे. पण त्याचं आता इथे एवढं काय सांगण्याची गरज नाहीये, कारण तुम्हाला ते 11th झालेलं आहे. ठीक आहे. आता एवढंच की हा फील्ड एक्स्ट्रा स्टेबल असल्यामुळे हा इलेक्ट्रॉन काढण्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा एनर्जी द्यावं लागते. इथे तसं नाहीये. इथे तुम्ही जर इलेक्ट्रॉन काढला तर तुमच्याकडे काय उरतं? हाफ फील्ड इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. कारण तुम्ही हा इलेक्ट्रॉन काढतात. हा इलेक्ट्रॉन काढल्यावर त्याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन हाफ फील्ड होतं. त्याच्यामुळे तो इलेक्ट्रॉन काढू द्यायला फेवर करतो, कारण तो हाफ फील्ड बनणार असतो. हा मात्र हाफ फील्ड ब्रेक करणार असतो. त्याच्यामुळे हा इट इज रिलक्टंट टू लूज दिस इलेक्ट्रॉन. आणि म्हणून याची आयनायझेशन एन्थॅल्पी ऑक्सिजन पेक्षा तुम्हाला जास्त सापडेल, भले तो साईज ना ऑक्सिजन पेक्षा मोठा असला तरी सुद्धा. ठीक आहे. आणि सगळ्यात लास्टला तुमच्याकडे आहे बाळांनो ग्रुप 18. तुम्ही म्हणाल सर ग्रुप 18 ची साईज ही ग्रुप 17 पेक्षा जास्त आहे, सो त्यांची आयनायझेशन एन्थॅल्पी ही ग्रुप 17 पेक्षा कमी असायला हवी. वेल साईज वाईज म्हटलं तर बरोबर आहे, पण तुम्हाला जसं मी आधी पण सांगितलं आणि इथे दाखवलं पण, आय शोन यू द इलस्ट्रेशन की इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज मेन डिसाइडिंग फॅक्टर फॉर द आयनायझेशन एन्थॅल्पी, आणि मग येतो तुमचा साईज. आणि म्हणून या पूर्ण पी ब्लॉक एलिमेंट मध्ये ग्रुप 18 element has the highest ionization enthalpy. Ka? Because they are having fully filled electronic configuration. Group 18 has fully filled electronic configuration. मग त्यांचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन जर बाळांनो फुल्ली फिल्ड असेल, जर त्यांचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन फुल्ली फिल्ड असेल, तर याचा अर्थ काय? की दे आर स्टेबल. त्यांना आपण नोबल गॅस म्हणतोच कशासाठी? दे डू नॉट रिॲक्ट दॅट इझिली. सिन्स दे डू नॉट रिॲक्ट दॅट इझिली, why they do not react that easily? Because they don't need to lose or to gain the electron. They don't need to lose or to gain the electron. They can stay the way they want.
and that is why they are stable. That is why they don't react. अलग लक्षात. So fully filled electronic configuration असल्यामुळे they are highly stable. They are highly stable. आणि म्हणून they are having highest ionization enthalpy in the p block. In fact, इलेक्ट्रॉन गेन एंथॅल्पीची पण तीच गत आहे. इलेक्ट्रॉन गेन एंथॅल्पी जेव्हा आपण बघू तिथे पण तीच गत आहे. ठीक आहे, क्लिअर. आयनायझेशन एंथॅल्पीचा पूर्ण चार्ट, पूर्ण ट्रेंड as far as group 15, 16, 17, 18 are concerned. ठीक है, चलो मूविंग अहेड. इलेक्ट्रोनेगेटिविटी. आता इलेक्ट्रोनेगेटिविटी काय मला सांगायची गरज नाही आहे. इलेक्ट्रोनेगेटिविटी इज द टेंडेन्सी ऑफ an atom of an element. Electronegativity is a tendency of an atom of an element to pull or to attract the shared pair of electron density towards itself. त्याला म्हणता इलेक्ट्रोनेगेटिविटी. सो इलेक्ट्रोनेगेटिविटी म्हणाल तर इलेक्ट्रोनेगेटिविटी काय असते? when you go top to bottom, electronegativity always decreases. वरतून खाली इलेक्ट्रोनेगेटिविटी नेहमी कमी कमी होत जाते, and left to right इलेक्ट्रोनेगेटिविटी नेहमी वाढत जाते. राईट. सो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हॅलोजन्स, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, दे आर द मोस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्ह एलिमेंट इन द पिरियडिक टेबल. रिस्पेक्टिव्ह पिरियड मध्ये सगळ्यात आपल्या रिस्पेक्टिव्ह पिरियडची गोष्ट केली तर यू विल सी दॅट दे आर मोस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्ह. फ्लोरीनची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी म्हणाल ती ऑक्सिजन पेक्षा जास्त आहे, क्लोरीनची सल्फर पेक्षा जास्त आहे, ब्रोमीनची सेलेनियम पेक्षा जास्त आहे आणि आयोडीनची टेलोरियम पेक्षा पण जास्त आहे. राईट, हे तुम्हाला माहिती आहे. इनफॅक्ट मी तुम्हाला व्हॅल्यू पण सांगू शकतो. ऑक्सिजन 3.5, फ्लोरीन 4, क्लोरीन 3.18, ब्रोमीन 2.76, आयोडीन 2.67. ठीक आहे. सो तुम्हाला दिसतं डाऊन द ग्रुप इट इज इन्क्रीजिंग. राईट. आणि लास्टली हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन, रेडॉन त्यांची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी येण्याचा प्रश्न येतच नाही, कारण ते केमिकल बॉन्ड फॉर्म करतच नाही. आणि जरी केला तर ते करतात फक्त ऑक्सिजन आणि फ्लोरीन सोबत. आणि ऑक्सिजन फ्लोरीन दोघं पण जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे. त्यांच्या सोबत किंवा त्यांच्या समोर त्यांना इलेक्ट्रोनेगेटिव्ह होण्याचा प्रश्न उद्भवतच नाही. ठीक आहे. सो इलेक्ट्रोनेगेटिव्हिटीशी आपण याच्या आधी पण बघितलेलं आहे पिरियडिक ट्रेंड्स मध्ये, त्याच्यामुळे त्याच्याविषयी जास्त डिस्कस करण्याची आवश्यकता मला इथे भासत नाही. ठीक आहे. चलो मूविंग अहेड देन. नेक्स्ट, इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी. इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी म्हणजे काय बाळांनो? एखादा ऍटम किंवा एखादा इलेमेंट जेव्हा इलेक्ट्रॉन गेन करतो तेव्हा तो काय फॉर्म करतो? इट फॉर्म्स एन एनायन. आणि बाय द वे हे सगळं होतं कुठे? जसं आयनायझेशन एन्थॅल्पी मध्ये गॅशियस स्टेट मध्ये होतं तसंच इथे सुद्धा कशामध्ये होतं? गॅशियस स्टेट मध्ये. आता आयनायझेशन एन्थॅल्पी मध्ये तुम्ही काय करतात? व्हॅलेन्स शेल मधला इलेक्ट्रॉन खेचून घेतात बाहेर, व्हॅलेन्स शेल मधला इलेक्ट्रॉन बाहेर काढतात. तर तिथे आयनायझेशन एन्थॅल्पी मध्ये तुम्ही फोर्स ऑफ अट्रॅक्शन जे असतं न्यूक्लियस आणि व्हॅलेन्स शेल इलेक्ट्रॉन मधलं, हे फोर्स ऑफ अट्रॅक्शनला ब्रेक करतात, त्याला तोडतात आणि मग त्या इलेक्ट्रॉनला बाहेर काढतात. So basically you are breaking the force of attraction between the nucleus and the valence shell electron. So since you are breaking it, म्हणजेच काय की तुम्हाला तिथे एनर्जी प्रोव्हाइड करावं लागते. इन अदर वर्ड्स दॅट इज एंडोथर्मिक प्रोसेस. काय ती? एंडोथर्मिक. मग ती जर एंडोथर्मिक असेल बाळांनो तर इथली प्रोसेस काय असली पाहिजे? एक्झोथर्मिक. पुन्हा एकदा सांगतो मी, केमिस्ट्रीमध्ये कसं असतं बाळांनो, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट ब्रेक करतात तेव्हा तुम्हाला एनर्जी द्यावं लागते. सो इट इज ऑलवेज एंडोथर्मिक प्रोसेस. And whenever anything gets formed, मग ते भले वीक इंटरॅक्शन असो किंवा वीक बॉन्ड असो, द एनर्जी ऑलवेज गेट्स रिलीज्ड. सो इथे तुम्ही इलेक्ट्रॉन ऍड करता व्हॅलेन्स शेल मध्ये, तर एक नवीन फोर्स ऑफ अट्रॅक्शन डेव्हलप झालं न्यूक्लियस मध्ये आणि नवीन आलेल्या इलेक्ट्रॉन मध्ये. म्हणजेच काय? तो काय रिलीज करणार? जर एक नवीन इंटरॅक्शन डेव्हलप झालं तर इट विल ऑलवेज गोना रिलीज सम एनर्जी. एनर्जी रिलीज करणार म्हणजे ती प्रोसेस काय झाली बाळांनो? ती झाली एक्झोथर्मिक.
थर्मिक. काय झाली? एक्झोथर्मिक. राईट. मग ही जेवढी जास्त नेगेटिव्ह तेवढी त्या पर्टिक्युलर इलेमेंटची इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी जास्त. राईट. मग तुम्हाला दिसतंय की बाबा इलेक्ट्रॉन ऍड होतो आहे, तुम्ही साहजिक याचा विचार कराल की जर हे असं सगळं होतं आहे तर म्हणजे इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी जर आपण लिहितो डेल्टा एच, इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी नाही लिहित मी, लिहिते ऑलरेडी लिहिलेलं आहे. इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू electronegativity. So yes, it is directly proportional to electronegativity, no doubt about it. ठीक आहे. परंतु त्याला काही एक्सेप्शन आहेत, जसं की फ्लोरीन अँड क्लोरीन, ऑक्सिजन सल्फर, ऑक्सिजन अँड सल्फर, इनफॅक्ट नायट्रोजन अँड फॉस्फरस टू. मी त्याला एक्सेप्शन नाही म्हणणार, मी सांगेन तुम्हाला रिझन, त्याच्या पाठीमागचं रिझन जस्ट सांगणार. हे झाले एक्सेप्शन. तुम्ही मला असता क्लोरीन पेक्षा फ्लोरीन हा जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे, तर येस बाळांनो आहे. मग फ्लोरीन जर क्लोरीन पेक्षा जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह असेल तर त्याची इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी किंवा एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन ऍड करण्याची टेंडेन्सी ही क्लोरीन पेक्षा जास्त असली पाहिजे. तर टेक्निकली असली पाहिजे, नो डाऊट. परंतु होतं काय माहिती का? होतं काय रियालिटीमध्ये इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पी क्लोरीनची ही फ्लोरीन पेक्षा जास्त आहे. फ्लोरीनची नंतर ब्रोमिन आणि आयोडीन पेक्षा तर डेफिनेटली जास्त आहे, त्यात काही प्रॉब्लेमच नाहीये. तेच ऑक्सिजन सल्फरचं आहे. ऑक्सिजनची सल्फर पेक्षा जास्त असली पाहिजे, पण तसं नाहीये. सल्फरची ऑक्सिजन पेक्षा जास्त आहे. मग बाकीचे आहे तुमचे सेलेनियम आणि टेलोरियम. मग तुम्ही म्हणाल सर हे कसं काय, हे कसं काय? तर इथे इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी सोबत इलेक्ट्रॉन गेन एन्थॅल्पीचा अजून एक फॅक्टर किंवा अजून एक ट्रेंड फॉलो केला जातो. तो ट्रेंड कुठला? तर साईज. इट इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू साईज. पण इतका पण नाही म्हणजे पूर्णपणे साईज फॅक्टर्स फॉलो होतो असं नाही, किंवा पूर्णपणे इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी फॉलो होतो असं पण नाही. तर बघा, इट इज ऍक्च्युअली कॉम्बिनेशन ऑफ बोथ द फॅक्टर्स. म्हणजे काय? तर बघा, तर क्लोरीन आणि फ्लोरीन मध्ये तुम्ही जर बघितलं या दोघांमध्ये, तर क्लोरीन मध्ये लास्ट इलेक्ट्रॉन कुठे ऍड होणार बरं? 3p मध्ये ऍड होणार, राईट. आणि फ्लोरीन मध्ये लास्ट इलेक्ट्रॉन कुठे ऍड होणार? 2p मध्ये ऍड होणार. आता साईज बघायची झाली तर सपोज 3p तुमचा 3p सपोज एवढा असेल साईज ना, राईट. आणि 2p हा छोटा असणार त्यापेक्षा, डेफिनेटली छोटा असणार ना. 3p 2p. मग इलेक्ट्रॉन जेव्हा 2p मध्ये ऍड होतो ना बाळांनो, तर साईज ही छोटी असते. हो, तर मी अजून एका भाषेत लिहितो बघा, 2p हा तुमचा 2p असतो, ठीक आहे. आणि 3p जो आहे तो थोडासा मी मोठा लिहिणार, हा असं. तर बघा, आता जेव्हा तुम्ही इलेक्ट्रॉन ऍड करतात, एक तर ऑलरेडी इथे 5 इलेक्ट्रॉन दोघांकडे असतात, हे असे. बरोबर. तुम्ही 6वा इलेक्ट्रॉन इथे ऍड करतात आणि याचा 6वा इलेक्ट्रॉन इथे ऍड करतात. तुम्हीच बघा, हे छोट्या जागेत आहे. हे जो 6वा इलेक्ट्रॉन ऍड झाला तो छोट्या जागेत ऍड झाला. इथे 6वा इलेक्ट्रॉन तितका छोट्या जागेत नाहीये. त्याच्यामुळे होतं काय बाळांनो? काय होणार इथे सांगा बरं? इथे होणार इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन. काय होणार? इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन. कशामुळे बाळांनो? ड्यू टू स्मॉल साइज ऑफ 2p ऑर्बिटल इन फ्लोरीन. फ्लोरीन मधल्या छोट्या 2p ऑर्बिटल मध्ये हा इलेक्ट्रॉन आल्यामुळे देयर इज अ इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन बिटवीन देम.
आणि ह्या इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शनमुळे इलेक्ट्रॉन तेवढा फास्ट इथे ऍड होत नाही. मी असं नाही म्हणत की ऍड नाही होत, तरी तो ऍड होतो. का तर फ्लोरीनची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी बाळा खूप जास्त आहे, लक्षात घ्या. इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी मध्ये तो ऍड होतोय, परंतु फ्लोरीन इतका फास्ट ऍड नाही होते, कारण फ्लोरीन मध्ये साईज फ्लोरीन पेक्षा मोठी तर आहेच आहे. ठीक आहे, परंतु असं पण नाही की इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी एकदमच कमी आहे, असं नाहीये ना. क्लोरीनची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी 3.2 आहे, फ्लोरीनची 4 आहे. आलं का लक्षात? म्हणजे एकदम अशी 1.5 आणि 2 असे नाहीये, 3.2 आहे, त्याची 4 आहे. तर क्लोरीन इज हॅव्हिंग सबस्टॅन्शियली हाय इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. Since it is having substantially high electronegativity and a larger size also than the fluorine, it is favorable for fluorine to add an extra electron. Fluorine, though it is having a very high electronegativity, its size is not that bigger for it to add an extra electron. Extra electron add करायला त्याला प्रॉब्लेम होतो, कारण तिथे रिपल्शन क्रिएट होतो. आणि त्या रिपल्शन क्रिएट झाल्यामुळे जो इलेक्ट्रॉन ऍड होतोय त्याला तेवढं अट्रॅक्शन फील तिथे होत नाही, आणि म्हणून इलेक्ट्रॉनिक एन्थाल्पी ही क्लोरीनची फ्लोरीनपेक्षा जास्त आहे. कारण हा साईज फॅक्टर जर पूर्णपणे डॉमिनेटिंग असता बाळांनो, तर ब्रोमिन आणि आयडीनची इलेक्ट्रॉनिक एन्थाल्पी फ्लोरीनपेक्षा जास्त सापडली असते, कारण ते तर अजून मोठे आहे ना. पण तसं झालं का? तसं नाही झालं. का? कारण त्यांची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी खूप जास्त कमी आहे. आलं लक्षात? म्हणून मी तुम्हाला म्हणालो इट इज अ कंबाईन इफेक्ट ऑफ साईज ॲज वेल एज इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. आलं लक्षात? जे रिझन फ्लोरीन आणि क्लोरीनला लागू होतं, सेम रिझन ऑक्सिजन सल्फरला सुद्धा लागू होतं. आलं लक्षात? इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पीचा ट्रेंड हा एक्झामला येतो, लक्षात ठेवा. हा होतो, मी ते लिहितो VIMP फॉर एक्झाम. VIMP म्हणजे काय? व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे बाळांनो, आलं लक्षात? ओके, क्लिअर? इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. ठीक आहे, चलो मुव्हिंग अहेड. एनामलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन. आता बघा, तुमच्या पिरियडिक टेबल मध्ये ना जेवढे फॅमिली तुम्हाला सापडतील ना, भले एस ब्लॉक एलिमेंटचा पहिला अल्कली मेटल असो, तिथे लिथियम, अल्कलाइन अर्थ मध्ये बेरिलियम, बोरॉनच्या ग्रुपमध्ये बोरॉन, कार्बनच्या ग्रुपमध्ये कार्बन, नायट्रोजनच्या ग्रुपमध्ये नायट्रोजन, ऑक्सिजनच्या ग्रुपमध्ये आता ऑक्सिजन, आणि हॅलोजनच्या ग्रुपमध्ये फ्लोरीन. ह्या सगळ्यांमध्ये हे जे पहिले मेंबर आहे ना, ते रेस्ट ऑफ द फॅमिलीपेक्षा तुम्हाला नेहमी वेगळे बिहेव करताना सापडतील. त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टी म्हणा किंवा केमिकल प्रॉपर्टी म्हणा, ह्या बाकी ग्रुपपेक्षा तुम्हाला नेहमी वेगळ्या आणि डिफरंटच सापडतील. त्याच्या पाठीमागचं रिझन काय, किंवा हे जे बिहेवियर आहे टू बिहेव डिफरंट दॅन द रेस्ट ऑफ द फॅमिली इज कॉल्ड ॲज एनामलस बिहेवियर. काय म्हणता? एनामलस बिहेवियर. त्याचं रिझन काय? तर बघा, त्याचं रिझन आहे स्मॉलेस्ट इन साईज. आपल्या पर्टिक्युलर ग्रुपमध्ये दे आर द स्मॉलेस्ट इन साईज, राईट. सेकंड रिझन इज दे आर हॅव्हिंग हायेस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. आपापल्या ग्रुपमध्ये त्यांची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ही काय असते? त्यांची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी बाळांनो सगळ्यात जास्त असते, राईट. इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी सगळ्यात जास्त असते, राईट. त्यानंतर दे आर ऑल्सो हॅव्हिंग absence ऑफ डी ऑर्बिटल्स. त्यांच्याकडे डी ऑर्बिटलची कमतरता असते. डी ऑर्बिटल त्यांच्याकडे नसतो, आणि डी ऑर्बिटल नसल्या कारणामुळे दे कॅनॉट एक्सपॅन्ड देअर ऑक्टेट. ते त्यांची व्हॅलेन्सी 2च्या पुढे किंवा 3च्या पुढे नेऊ शकत नाही. का? डी ऑर्बिटल नसतो याच्याच मुळे. ठीक आहे, आलं लक्षात? सो आता कुठल्या असे ऍस्पेक्ट्स आहे ज्याच्यामध्ये ऑक्सिजन हा बाकी इलेमेंट पेक्षा वेगळा बिहेव करतो. तर बघा, तर सगळ्यात पहिली गोष्ट, ऑक्सिजन इज अ गॅस, किंवा मी असं म्हणू शकतो, ऑक्सिजन इज अ डायॲटॉमिक गॅस, राईट. रेस्ट आर
ऑल सॉलिड्स. सल्फर पासून खाली सगळे काय बाळांनो, ऑल ऑफ देम आर सॉलिड्स. हे काय सांगायची गरज नाहीये, राईट. रेस्ट ऑफ आर द सॉलिड्स. आणि डायटॉमिक आहे तर हे काय, हे टेट्राटॉमिक आहे. S8 AC8 नाही का, दे आर टेट्राटॉमिक. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ऑक्सिजन इज पॅरामॅग्नेटिक. ऑक्सिजन इज व्हॉट, पॅरामॅग्नेटिक. याचा रेफरन्स काय बाळांनो, याचा रेफरन्स आहे MOT. तुम्ही MOT मध्ये शिकलात की ऑक्सिजन पॅरामॅग्नेटिक हा कसा आहे. रेस्ट ऑल आर डायमॅग्नेटिक. बाकी सर्वचे सर्व आहेत डायमॅग्नेटिक. तुम्हाला त्यांच्यामध्ये कोणीच पॅरामॅग्नेटिक त्या ठिकाणी सापडणार नाही. त्यानंतर व्हॅलेन्सी. ऑक्सिजनचे ज्या व्हॅलेन्सी ना बाळांनो, त्या एक तर आहे मेन व्हॅलेन्सी ऑक्सिजनची आहे +2 ओनली. ऑक्सिजन दुसरी व्हॅलेन्सी कुठली दाखवतच नाही. इट शोज मेनली 2 व्हॅलेन्सी ओनली. ऑक्सिडेशन स्टेट म्हणजे दाखवू शकतो बघा, ऑक्सिजन -2 दाखवतो इन ऑक्साइड्स, हे सगळ्यांना माहितीच आहे. अपार्ट फ्रॉम दॅट इट शोज -1 इन पेरॉक्साइड्स, आहे की नाही. त्यानंतर +2. चला पहिले ऑक्सिडेशन स्टेट सांगतो मी, व्हॅलेन्स नको लिहायला. ऑक्सिडेशन स्टेट बघा, -1 इन H2O2 Na2O2 है ना. पेरॉक्साइड्स मध्ये तुमचं ऑक्सिजन -1 मध्ये आहे. त्यानंतर -2 in H2O and other oxides. त्यानंतर 0 तर ठीक आहे, 0 सगळीकडेच असते, राईट. O2 मध्ये 0 असते ती. त्यानंतर +1 in O2F2 and +2 in OF2. Oxygen difluoride. So oxygen can be present in a plus oxidation state only when it is with the fluorine, not otherwise. ठीक आहे. सो हे तर आपण याच्या आधी पण बघितलेलं आहे. आता हे झालं. आता फक्त मी व्हॅलेन्सी बोलायची गोष्ट जर झाली तर व्हॅलेन्सी बघा, ऑक्सिजनची व्हॅलेन्सी जसं बघायला गेलं तर फक्त आणि फक्त आहे 2. 2च्या पुढे ऑक्सिजनची व्हॅलेन्सी फार रेअरली, जर रेअरली नाही म्हणजे हायड्रोनियम आयन त्याची व्हॅलेन्सी 3 असते, राईट. पण 3 असताना त्याच्यावरती असतो प्लस चार्ज, आणि खूप रेअरली 4 असते, तर जनरली ती नसतेच. ठीक आहे. बाकी इलेमेंट्स बघायचं झालं तर सल्फर +2 +4 +6 इथपर्यंत त्यांची ऑक्सिडेशन स्टेट जाते. सल्फर काय, इनफॅक्ट सल्फर म्हणू नका, सेलेनियम म्हणू नका किंवा टेल्युरियम म्हणू नका, या सगळ्यांची ऑक्सिडेशन स्टेट इथपर्यंत जाते. का त्यांच्याकडे एम्प्टी डी ऑर्बिटल आहे. दे कॅन एक्सपॅन्ड देअर ऑक्टेट. ते तुम्ही हायब्रिडायझेशन मध्ये बघितलं असेलच, नेचर ऑफ केमिकल बॉन्डिंग मध्ये त्यांची व्हॅलेन्सी +4 +6 पर्यंत नेऊ शकता. ऑक्सिजन कडे डी ऑर्बिटल नाही आहे, त्याच्यामुळे तो हे करू शकत नाही. ठीक आहे. हे एवढ्या प्रॉपर्टी मध्ये ऑक्सिजन डिफरंट आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली तर ती म्हणजे हायड्राइड ऑफ ऑक्सिजन. काय बाळांनो, हायड्राइड ऑफ ऑक्सिजन, दॅट इज, आता ऍक्च्युअली त्याला हायड्राइड नाही म्हणत, ऑक्साइडच म्हणतात. ठीक आहे. पण तो एका डेफिनेशन मध्ये बसवायचा आपल्याला, म्हणून हायड्राइड ऑफ ऑक्सिजन दॅट इज H2O. फक्त ऑक्सिजनचाच हायड्राइड असतो लिक्विड स्टेट मध्ये. कशामध्ये असतो, लिक्विड स्टेट मध्ये. रेस्ट म्हणजे H2S, H2SC, H2TE ते जनरली कशामध्ये असतात बाळांनो, ते जनरली असतात गॅशियस स्टेट मध्ये. कशामध्ये असतात, गॅशियस स्टेट मध्ये. ठीक आहे. सो ह्या 4
किंवा अजून एखाद दुसरी असेल, पण ह्या मेन आहे. तुम्हाला एक्झामला आलं तर एवढं मेन तुम्ही लिहिलंच पाहिजे. एवढ्या ऍस्पेक्ट मध्ये तुमचा ऑक्सिजन हा बाकी 11 पेक्षा त्या ठिकाणी वेगळा आहे. ठीक आहे, आलं लक्षात. चलो नेक्स्ट, एनॉमलस बिहेवियर ऑफ फ्लोरीन. फ्लोरीनचं बिहेवियर डिफरंट रेस्ट ऑफ द ग्रुप कसं आहे ते बघू आपण. तर इथे पुन्हा तेच रिझन आहे बाळांनो. काय जे ऑक्सिजनच्या वेळेस रिझन होतं ना बाळांनो, सेम रिझन इथे पण आहे. काय रिझन आहे? स्मॉलेस्ट साइज, त्यानंतर दुसरं काय, हायेस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी, smallest size, highest electronegativity, absence of d orbital, आणि चौथं जे ऑक्सिजन मध्ये नव्हतं पण इथे आहे ते काय, की लो फ्लोरीन बॉन्ड एन्थॅल्पी. लो फ्लोरीन बॉन्ड एन्थॅल्पी. बिकॉज ऑफ दिस fluorine is extremely reactive. Fluorine is extremely reactive. ठीक आहे, मग आता कुठल्या ऍस्पेक्ट मध्ये तो वेगळा आहे तो बघा. सगळ्यात आधी काय एक्स्ट्रीमली रिएक्टिव्ह, काय तर रिएक्शन्स ऑफ फ्लोरीन is highly exothermic. काय exothermic with other elements. Reactions of fluorine is highly exothermic with other elements. ठीक है, rest of the members आर लेस रिएक्टिव्ह. ते फ्लोरीन इतके रिएक्टिव्ह नाही आहेत. बाकीचे मेंबर जे आहेत ते फ्लोरीन इतके रिएक्टिव्ह नाही आहे. ठीक आहे, दुसरं म्हणाल तर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी म्हणा किंवा ऑक्सिडेशन स्टेट म्हणा किंवा ऑक्झी ऍसिड. बघा फ्लोरीन शोज ओनली वन ऑक्सिडेशन स्टेट. फ्लोरीन जो आहे पहा तुमचा, फ्लोरीन शोज ओनली वन ऑक्सिडेशन स्टेट, दॅट इज -1. दुसरी ऑक्सिडेशन स्टेट फ्लोरीनची तुम्हाला सापडणारच नाही. कारण फ्लोरीनला पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट मध्ये कोण टाकणार? कोणीच ते टाकू शकत. बिकॉज फ्लोरीन इज द किंग ऑफ इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी. त्याच्यामुळे बाकीचे मेंबर जर म्हणाल क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, they can show -1, +1, +3, +5, +4, +6, +7 ऑक्सिडेशन स्टेट्स. ते या सगळ्या ऑक्सिडेशन स्टेट त्या ठिकाणी दाखवतात. फ्लोरीन मात्र फक्त -1. ठीक आहे, त्यानंतर ऑक्झी ऍसिड. फ्लोरीन फॉर्म्स only one oxy acid, that is HOF, and that too where fluorine has -1 oxidation state. Fluorine has -1 oxidation state. बाकी मेंबर जर म्हणाल तर मी फक्त Xच लिहितो. क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन हे काय काय फॉर्म करतात माहिती का? हे फॉर्म करतात HOX, HO2X, HO3X and HO4X. म्हणजे HClO, HClO2, HClO3, HClO4 हे चारही ऑक्साइड ते त्या ठिकाणी ऑक्झी ऍसिड ते फॉर्म करतात. आणि या सगळ्यांमध्ये यांच्या ऑक्सिडेशन स्टेट असतात +1, +3, +5 and +7. फ्लोरीनची आहे फक्त -1. आलं लक्षात?
सो दिस इज द पॉइंट ऑफ डिफरन्स बिटवीन फ्लोरीन अँड दी अदर मेंबर्स. ठीक आहे. अजून एक सांगतो. फ्लोरीन ऍक्च्युली मी ओनली लिहायला पाहिजे. ओनली फ्लोरीन फॉर्म्स ओझोन ऑन रिएक्शन विथ वॉटर. फक्त फ्लोरीनच आहे जो वॉटर सोबत रिएक्शन करून ओझोन फॉर्म करतो. बाकी मेंबर रेस्ट ऑफ द मेंबर्स shows disproportionation reaction. काय दाखवतात ते? disproportionation reaction with water. With water they show disproportionation reaction. ओके. त्यानंतर अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे the compound with hydrogen of fluorine, that is HF. HF जो आहे only HF dimerizes. पहिली गोष्ट ही पण की only HF exist only HF exists in liquid state. Baki HCl is gas, HBr and HI. You will find them in the solid state. HBr is not stable, in fact. HBr is unstable. ठीक है. So is the HI. आणि अजून एक गोष्ट काय तर only HF dimerizes. It undergoes dimerization. काय? Dimerization. Di means two, mer means unit. So it undergoes dimerization to give H2H2. Other elements compound with hydrogen, for example HCl, would never give you H2Cl2. HBr, HS, they would also not give you H2Br2 and H2I2 respectively. So these are the point of difference of fluorine with the rest of the halogens. Okay? Chalo, let's move to the next point then. Oxidation state of group 16. आता oxidation state म्हणजे काय बाळांनो? बेसिकली व्हॅलेन्सी. व्हॅलेन्सीलाच आपण oxidation state म्हणतो, राईट? And कुठले फॅक्टर, what are the factor which decides the oxidation state? Obviously electronic configuration. आता ग्रुप 16 म्हणाल तर ग्रुप 16 एलिमेंटची इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय? ग्रुप 16 वाल्यांचं त्यांचं जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे NS2NP4. काय आहे बाळांनो? NS2NP4. आता NS2NP4 जर आहे तर याचा अर्थ काय? त्यांच्याकडे 6 इलेक्ट्रॉन आहे, बरोबर? तर त्यांना ऑक्टेट कंप्लीट करायचं असेल, if they want to complete an octet, what do? They would accept 2 electrons. 2 electron accept करून now they would have NS2NP6, and in the process they will end up forming E2 minus anion. काय फॉर्म करतील बाळांनो? E2 minus anion म्हणजेच काय? -2 ऑक्सिडेशन स्टेट. काय झालं हे? -2 ऑक्सिडेशन स्टेट. कोण कोण दाखवतो बाळांनो? ऑक्सिजन दाखवतो O2 मायनस, सल्फर दाखवतो S2 मायनस, सेलेनियम दाखवतो Se2 मायनस. ठीक आहे. टेल्युरियम पण दाखवतो. परंतु ही जी स्टॅबिलिटी ना -2 स्टॅबिलिटी ऑफ -2 ऑक्सिडेशन स्टेट ही डिक्रीज होते ऑक्सिजन पासून तुम्ही खाली जात असताना. तुम्ही म्हणाल सर का?
Obvious. Electronegativity. Electronegativity is the obvious reason for -2 oxidation state. I mean, electronegativity is the main reason for them to show the decreased stability of -2 oxidation state as you go from oxygen to selenium or tellurium. आलं लक्षात? ठीक आहे. आता -2 झालं. अपार्ट फ्रॉम -2 0 तर सगळे दाखवतात, त्याच्यामुळे 0 विषयी मी बोलणार नाही. परंतु NH2 NP6 N8 म्हणजे बेसिकली ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी त्यांनी 2 इलेक्ट्रॉन घेतले. तसंच ते 2 इलेक्ट्रॉन शेअर पण करू शकतात. राईट, 2 इलेक्ट्रॉन शेअर करू शकता. आता ऑक्सिजनची गोष्ट झाली तर ऑक्सिजन ऑक्साईड फॉर्म करतो, तुम्ही जस्ट बघितलं. राईट, ऑक्सिजन हा जो आहे हा -2 दाखवतो. कुठे? O2 मायनस, त्याला आपण काय म्हणतो बाळांनो? वी कॉल दॅट एज ऑक्साईड. राईट, आणि ऑक्साईड जी ऑक्सिडेशन स्टेट आहे -2 ही ऑक्सिजनची जनरल ऑक्सिडेशन स्टेट आहे, तर ती आपल्याला माहितीच आहे. अपार्ट फ्रॉम दॅट ऑक्सिजन ऑल्सो शोज -1 ऑक्सिडेशन स्टेट. -1 कुठे दाखवतो? आपण त्याला लिहितो O2 2 मायनस. कुठे? पेरॉक्साइड्स मध्ये. राईट, पेरॉक्साइड्स मध्ये दाखवतो -1. एक्झाम्पल काय? एक्झाम्पल आहे ना H2O2 H2O2 त्यानंतर Na2O2. ठीक आहे, असे मग बरेच एक्झाम्पल आहेत, पण ह्या केसमध्ये ऑक्सिजन तुमचा -1 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये आहे. आता ऑक्सिजन प्लस ऑक्सिडेशन स्टेटमध्ये जातो का? तर येस, जातो. तो जातो +1 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये, पण कुठे? जसं की ओनली विथ द फ्लोरीन. ऑक्सिजन फक्त फ्लोरीन सोबत जर असेल तरच तो +1 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये जातो, आणि OF2 मध्ये असेल तर +2 मध्ये जातो. पण हे दोनच कंपाऊंड आहे विथ द फ्लोरीन ज्या वेळेस ऑक्सिजन +1 ऑक्सिडेशन स्टेटमध्ये असेल. का? कारण ऑक्सिजन पेक्षा फ्लोरीन हा जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे. बाकी इलेमेंटची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ही ऑक्सिजन पेक्षा कमी आहे. त्याच्यामुळे फक्त इथेच तुमचा ऑक्सिजन तुम्हाला प्लस ऑक्सिडेशन स्टेटमध्ये सापडेल. ठीक आहे. आता हे झालं. आता ऑक्सिजनचे ह्या सोडून कुठल्या ऑक्सिडेशन स्टेट आहे? ह्या 4 सोडल्या तर ॲज सच बाकी ऑक्सिजनच्या कुठल्याही ऑक्सिडेशन स्टेट नाहीये. ठीक आहे. आणि +2 तर आपण बघितलं. आता +4 +6 हे इलेमेंट दाखवू शकतात. ऑक्सिजन दाखवू शकतो का? तर नाही दाखवू शकत. का? कारण ऑक्सिजनकडे एम्प्टी डी ऑर्बिटल नाहीये. ऑक्सिजन हवं तर मी इथेच लिहितो. ऑक्सिजन कॅन नॉट शो +4 और +6. का? वाय? अब्सेंस ऑफ डी ऑर्बिटल. काय बाळांनो? अब्सेंस ऑफ एम्प्टी डी ऑर्बिटल. आणि याच्याचमुळे ऑक्सिजनच्या एवढ्याच ऑक्सिडेशन स्टेट आहे. ठीक आहे. आता ऑक्सिजन सोडून झालं की बाकी इलेमेंट जसं की सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम अँड पोलोनियम हे सगळे इलेमेंट बाळांनो, हे सगळे इलेमेंट +2 +4 +6 या सगळ्या ऑक्सिडेशन स्टेट दाखवतात. राईट, कारण या सगळ्यांकडे एम्प्टी डी ऑर्बिटल आहे. एम्प्टी डी ऑर्बिटल ॲल्युमिनियम पासून स्टार्ट होतो, ॲटॉमिक नंबर 13. मग या सगळ्यांच्या ॲटॉमिक, सल्फरचा ॲटॉमिक नंबर 16 आहे. 34 52 84 यांच्याकडे डेफिनेटली ते एम्प्टी डी ऑर्बिटल तर अवेलेबल आहेतच. राईट, सो +2 +4 +6 याच्यात सुद्धा तुम्ही जसं डाऊन द ग्रुप जातात, ॲज यू गो डाऊन द ग्रुप stability of +6 oxidation state decreases, and as you go down the group stability of +4 oxidation state increases. कशामुळे बाळांनो? This is because of, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, this is because of inert pair effect. कशामुळे बाळांनो? inert pair effect मुळे +4 ची स्टॅबिलिटी खाली जाताना वाढत जाते आणि +6 ची स्टॅबिलिटी खाली जाताना कमी होत जाते.
कारण +4 पासून +6 जेव्हा तुम्हाला जायचं असेल त्या तुम्हाला एक तो 2s वाला इलेक्ट्रॉन जो आहे त्याला अनपेड करून प्रमोट करावं लागेल आणि ते करण्याची टेंडेन्सी डाऊन द ग्रुप कमी कमी होत जाते. खालच्या इलेमेंटची ती टेंडेन्सी नसतेच. त्याच्यामुळे ते +4 पर्यंत ऑक्सिडेशन स्टेट दाखवता, +6 दाखवत नाही. होल रिझन इज इनर्ट पेअर इफेक्ट. आलं लक्षात? सो ह्या झाल्या सगळ्या ऑक्सिडेशन स्टेट तुमच्या ग्रुप 16च्या. ठीक आहे. चलो आता आपण निघूया पुढे. आता बघूया ग्रुप 17 अँड ग्रुप 18 सोबत काय असेल. आता ग्रुप 17 जर म्हणाल बाळांनो तर ग्रुप 17 तर जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन काय आहे, ns2np5. काय बाळांनो, ns2np5. सो धडधड दिसते. दे कॅन कम्प्लीट द ऑक्टेट. दे कॅन complete the octet by accepting single electron, and in the process they will end up showing E-1 oscillations. काय दाखवणार बाळांनो, E-1. E म्हणजे इलेमेंट बोलतो मी. So basically they are showing -1 ऑक्सिडेशन स्टेट. आता हे सर्व इलेमेंट्स -1 ऑक्सिडेशन स्टेट दाखवतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राईट. जसं की HF, HCl, HBr, HI या सगळ्या ठिकाणी त्यांची ऑक्सिडेशन स्टेट काय आहे, -1. ठीक आहे. ऍक्च्युली इथे बॉन्ड जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते शेअर्ड आहेत. ठीक आहे. सो -1 तुम्ही म्हणू शकतात. रादर -1 विल बी मोर easily represented if you have a metal like NaX, where X is equal to fluorine, bromine and iodine. So इथे डेफिनेटली -1 आहे, इथे पण -1 आहे, पण इलेक्ट्रॉन शेअर्ड आहे. म्हणजे इथे कोव्हलंट बॉन्ड आहे आणि इथे खाली सोडियम मेटल सोबत काय बाळांनो, आयोनिक बॉन्ड. ठीक आहे. तर -1 ऑक्सिडेशन स्टेट इथे दाखवतात. ठीक आहे. तर -1 ही सगळ्यांची कॉमन ऑक्सिडेशन स्टेट आहे. अपार्ट फ्रॉम दॅट फ्लोरीनची गोष्ट कराल बाळांनो तर फ्लोरीन शोज ओनली -1. फ्लोरीनची दुसरी कुठलीच ऑक्सिडेशन स्टेट येत नाही. ठीक आहे. 0 म्हणू नका, 0 सगळ्यांचीच असते. तर -1 सोडलं तर फ्लोरीन काय -2 दाखवू शकत नाही, पण -1 झाल्यावर त्याचा ऑक्टेट कम्प्लीट झाले. -2 होण्याचा प्रश्न येत नाही. मग आता काय, तर +1 +2 कसं काय दाखवेल. फ्लोरीन पेक्षा इलेक्ट्रोनेगेटिव्ह कोणीच नाहीये. फ्लोरीन इज द मोस्ट इलेक्ट्रोनेगेटिव्ह. तर फ्लोरीन सगळ्यात जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह असेल तर फ्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट प्लस मध्ये असू शकत नाही. आणि म्हणून फ्लोरीन इज द ओनली इलेमेंट इन द होल पिरियडिक टेबल विच कॅनॉट शो प्लस ऑक्सिडेशन. ठीक आहे. बाकी मग तुम्ही क्लोरीन आणि ब्रोमीन आयोडीनची गोष्ट जर कराल, क्लोरीन, ब्रोमीन अँड आयोडीन हे तिघं जे आहे हे +1 दाखवतात. तसं -1 दाखवलं त्यांनी लेस इलेक्ट्रोनेगेटिव्ह इलेमेंट सोबत. तसंच ते जर समजा त्यांच्यापेक्षा जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह इलेमेंट सोबत असतील आणि बॉन्ड शेअरिंग वाला असेल तर +1, राईट. त्यानंतर +3, +5 अँड +7 या त्यांच्या सगळ्यांच्या नॉर्मल ऑक्सिडेशन स्टेट आहे. अपार्ट फ्रॉम दॅट समटाइम्स दे ऑल्सो शो लाईक +4, +6, right? But this +4, +6 are less stable. काय ते लेस स्टेबल. ठीक आहे. ते आपण पुढे बघणार आहोतच, तेव्हा तुम्हाला कळेलच. आता +1 जसं की बघा HXO, +3 HXO2, +1 +3 HXO5, अरे O5 कसं झालं, सॉरी, HXO3 ऑक्सिडेशन स्टेट +5 and lastly HXO4 ऑक्सिडेशन स्टेट +7. ठीक आहे. एक्सच्या जागी काय, ऑब्विसली क्लोरीन. एक्सच्या जागी तुमच्याकडे आहे क्लोरीन, ब्रोमीन अँड आयोडीन. फ्लोरीन जो आहे, फ्लोरीन फक्त एकच ऑक्सी ऍसिड फॉर्म करतो. फ्लोरीन फॉर्म्स ओनली 1 ऑक्सी ऍसिड. तो आहे HOF. काय फॉर्म करतो, HOF. बाकी मग हे सगळे HOCl, HClO2,
HClO3 अँड लास्टली HClO. ठीक आहे. क्लोरीनच्या जागी तुम्ही ब्रोमीन आयडिन सुद्धा टाकू शकतात, क्लोरीन टाकू शकत नाही. क्लोरीन फक्त एवढा एकच ऑक्झिडाइड फॉर्म करतो. तिथे पण तुम्ही जर बघितलं फ्लोरीन -1 मध्ये, हायड्रोजन +1 मध्ये आणि ऑक्सिजन 0 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये आहे. आलं लक्षात? तर ह्या झाल्या सगळ्या ऑक्सिडेशन स्टेट तुमच्या ग्रुप 17च्या. ठीक आहे. आता आपण बघणार आहोत ग्रुप 18. आता बघा ग्रुप 18 जो आहे, ग्रुप 18 ची गोष्ट काय माहिती का? ग्रुप 18 इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काय आहे? NS2NP6. NS2NP. हे तेच इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन बाळांनो, हे ते इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे जे अचीव करण्यासाठी बाकी सगळे इलेमेंट झगडत असतात. काय करत असतात? झगडत असतात. ते एक तर इलेक्ट्रॉन गेन करतात किंवा इलेक्ट्रॉन लॉस करतात किंवा इलेक्ट्रॉन शेअर करतात टू अचीव दिस पर्टिक्युलर ऑक्सिडेशन स्टेट. मग ग्रुप 18चं ते ऑक्सिडेशन स्टेट म्हणा किंवा ते इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑलरेडी अचीव्ड आहे, राईट? मग ते का बॉन्ड फॉर्म करतील? तर नाही करत. हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन हे बॉन्ड फॉर्म करतच नाही. परंतु यांचा सेकंड लास्ट इलेमेंट जो आहे झेनॉन, झेनॉन मात्र हे करू शकतो. त्याच्या पाठीमागे 2 रिझन आहे. पहिली गोष्ट ही की इट हॅज लो आयोनायझेशन एन्थॅल्पी. याची आयोनायझेशन एन्थॅल्पी लो आहे, म्हणजे यू कॅन इझिली मेक झेनॉन लूज 1, 2 or 3 or 4 electrons, right? And secondly, presence of empty d orbital. Presence of empty d orbital, and that makes xenon to show oxidation state like +2. +2 example आहे ZeF2. त्यानंतर +2 नंतर +4, +4 एक्झाम्पल आहे ZeF4. त्यानंतर +6 एक्झाम्पल आहे ZeO3 अँड ZeOF4. हे असे कंपाऊंड तुमचा झेनॉन दाखवू शकतो. ठीक आहे. याचा रिॲक्शन पुढे जाऊन आपण बघणार आहोतच. फिलहाल टाइम बिंग दिस इज इनफ. ओके, क्लिअर? कशा ऑक्सिडेशन स्टेट ग्रुप 16, 17 आणि 18 चे इलेमेंट दाखवत असतात. ठीक आहे. चलो, नाउ मूविंग टू द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स हायड्रोजन. आता इथे मी ग्रुप 16, ग्रुप 17 नाही. ठीक आहे. सो केमिकल रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स हायड्रोजन. आता हायड्रोजनच्या प्रती ग्रुप 16 वाले इलेमेंट रिॲक्ट करतात, ग्रुप 17 चे पण रिॲक्ट करतात. ठीक आहे. ग्रुप 16 चे पहिले आपण घेऊया. इथे ना पार्टिशन करतो मी असं. ग्रुप 16. आता ग्रुप 16 चे इलेमेंट सगळे रिॲक्ट करतात हायड्रोजन सोबत आणि काय फॉर्म करतात? H2O, H2S, H2SC, H2TE and lastly H2PO. हे सगळे कंपाऊंड फॉर्म होतात. आता मला सांगा, हायड्रोजनचा बॉन्ड सगळ्यात स्ट्रॉंग कोणासोबत असेल? ऑक्सिजन सोबत असेल, सल्फर सोबत असेल, सेलेनियम सोबत असेल की टेल्युरियम सोबत असेल? तर ऑब्विसली हायड्रोजनचा सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट बॉन्ड हा ऑक्सिजन सोबतच असेल. का? तर ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर 8 आहे, हायड्रोजनचा 1 आहे. हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर तर सगळ्यांसाठी एकच आहे, राईट? ऑक्सिजनचा 8, सल्फरचा 16, सेलेनियमचा किती? 34, टेल्युरियमचा 52, पोलोनियमचा 84. तर या सगळ्यांचे ओव्हरलॅपिंग ऑर्बिटल, ऑक्सिजनचा ओव्हरलॅपिंग ऑर्बिटल काय आहे? 2p आहे, राईट? हायड्रोजनचा 1s आहे, हायड्रोजनचा 1s आहे. ऑक्सिजनचा काय? 2p, सल्फरचा 3p, सेलेनियमचा 4p, टेल्युरियमचा 5p आणि पोलोनियमचा 6p. आता 1s 2p, 1s 3p, 1s 4p, 1s 5p आणि 1s 6p यांच्यामध्ये सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट ओव्हरलॅप कोणाचा होईल? तर बाळांनो ऑब्विसली 1s आणि 2p चा होईल, कारण त्यांची साईज ही दोघांच्या साईज मध्ये जास्त डिफरन्स नाहीये. सगळ्यात कमी डिफरन्स दोघांच्या साईज मध्ये 1s आणि 2p मध्येच आहे. 1s आणि 3p, 4p, 5p मध्ये हा डिफरन्स वाढत जातो. त्याच्यामुळे बॉन्ड स्ट्रेंथ वीक होत जाते.
आणि म्हणूनच बॉन्ड एन्थाल्पीची जर तुम्ही ऑर्डर बघितली, बॉन्ड एन्थाल्पी म्हणा किंवा बॉन्ड स्ट्रेंथ म्हणा किंवा बॉन्ड एनर्जी म्हणा, व्हॉट एव्हर, बॉन्ड एन्थाल्पीची जी ऑर्डर आहे ती अशी आहे: H2O greater than H2S greater than H2SC greater than H2TE. ठीक है, पोलोनियम में घेत नाही कारण त्याचे हायड्राइड्स किंवा रिएक्शंस ऍक्च्युअली टेस्टेड नाही आहेत. ठीक आहे, सो दिस इज द बॉन्ड एंड स्ट्रेंथ. बॉन्ड एन्थाल्पी म्हणा किंवा तुम्ही याला बॉन्ड स्ट्रेंथ सुद्धा म्हणू शकता. राईट, हा बॉन्ड स्ट्रेंथ इंडिकेट करतोस ना, बरोबर. आता मला सांगा, हा सगळ्यात स्ट्रॉंग बॉन्ड आहे, हा सगळ्यात वीक बॉन्ड आहे. जर हा सगळ्यात वीक बॉन्ड असेल तर याचा अर्थ हा बॉन्ड इझिली ब्रेक होऊ शकतो. तर तो इझिली ब्रेक होऊ शकतो, तर तो हायड्रोजन इझिली रिलीज करू शकतो. आणि जर तो हायड्रोजन इझिली रिलीज करू शकतो, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हायड्रोजन कॅन ऍक्ट एज अ रिड्युसिंग एजंट. अँड देअरफॉर द रिड्युसिंग कॅरेक्टर मी म्हटलो मी, इफ आय एम टॉक अबाउट रिड्युसिंग कॅरेक्टर, तर रिड्युसिंग कॅरेक्टरसाठी बाळांनो एक्झॅक्ट उलटी ऑर्डर येईल, एक्झॅक्ट उलटी. H2O lesser than H2S lesser than H2SC lesser than H2TE. तुम्हाला हवं तर तुम्ही H2PO पण पुढे टाकू शकतात. ठीक आहे, पण टेक्निकली नाही टाकला पाहिजे. तो रिड्युसिंग कॅरेक्टर सगळ्यात जास्त याचा येणार. त्यानंतर सपोज मी ऍसिडिक कॅरेक्टर म्हटलो बाळांनो, ऍसिडिक कॅरेक्टर सुद्धा हवं तर ऍसिडिटी म्हणा, ऍसिडिटी सुद्धा बाळांनो रिव्हर्स येणार. वॉटर तर ऍसिडिक नाहीये, तुम्हाला माहिती आहे. H2S, येस इट इज अन ऍसिडिक कंपाऊंड. ही ऍसिडिटी सुद्धा खाली जात असताना ही वाढत वाढत जाते. राईट, फॉर द ऑब्वियस रिझन्स. तुम्ही रिझन्स सगळ्यांचे बघितले आहेतच. सगळ्यात जास्त बॉन्ड स्ट्रेंथ इथे असल्यामुळे बॉन्ड एन्थाल्पीची ऑर्डर ही आहे: रिड्युसिंग कॅरेक्टर अँड ऍसिडिटी. ह्या तीनच प्रॉपर्टी मेन आहेत त्या एक्झामला विचारल्या जाऊ. ठीक आहे, हे झालं ग्रुप 16चं. आता बाळांनो बघू आपण ग्रुप 17. ग्रुप 17चं तर तुम्हाला माहिती आहे, याच्या प्रॉपर्टीमध्ये याच्या प्रॉपर्टीमध्ये जास्त डिफरन्स नाही आहे. हे बेसिकली काय फॉर्म करता, HX फॉर्म करता की नाही. HX, HF, HCl, HBr अँड HI. ऍस्टॅटिन जो लास्ट वाला त्याला आपण कधी घेत नाही. सो इथे पण बघा, बॉन्ड स्ट्रेंथ म्हणा किंवा बॉन्ड एन्थाल्पी म्हणा, बॉन्ड स्ट्रेंथ. आता हे सांगायची मला गरज नाही, जर बॉन्ड स्ट्रेंथ जास्त असेल तर बॉन्ड एन्थाल्पी डेफिनेटली जास्त राहणार, कारण बॉन्ड स्ट्रेंथ जास्त आहे म्हणजे बॉन्ड ब्रेक करायला जास्त एनर्जी लागते. राईट, तर बॉन्ड स्ट्रेंथ जी आहे इथे सुद्धा ऑक्सिजनच्या ग्रुप सारखीच, HF, मग HCl, मग HBr आणि मग लास्टला HI. एक्झॅक्ट सेम आहे, काहीच डिफरन्स नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर रिड्युसिंग कॅरेक्टर. रिड्युसिंग कॅरेक्टर जर तुम्ही म्हटलं तर रिड्युसिंग कॅरेक्टर काय येणार बाळांनो, एक्झॅक्ट उलट. का, तर बॉन्ड स्ट्रेंथच्या रिव्हर्स राहणार की नाही तो. HF, HCl, HBr अँड लास्टली HI. HIचं रिड्युसिंग कॅरेक्टर सगळ्यात जास्त राहणार. राईट, आणि ऍसिडिटी तर या सगळ्या कंपाऊंडची ऍसिडिटी वेल नोन आहे. तुम्हाला सगळ्यांना यांची ऍसिडिटी खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. राईट, HF, HCl, HBr and lastly HI. Right? Acidity, HI is the strongest acid, HF is the weakest acid in this order. Okay, okay, clear? Chalo, moving ahead. Next, reactivity towards oxygen. आता रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन. एक मिनिट मला फक्त बघून घेऊ द्या. टुवर्ड्स हॅलोजन, टुवर्ड्स मेटल, ऑक्झिएस. बघा,
रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन. आता रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन कुठले कुठले ग्रुप कसे कसे रिॲक्ट करतात तर बघा, सगळ्यात आधी आपण घेऊया ग्रुप 16. कोणाला घेऊया बाळांनो? ग्रुप 16. आता ग्रुप 16 म्हणाल तर ग्रुप 16 चे जे इलेमेंट आहे म्हणजे ऑक्सिजन धरून ते ऑक्सिजन सोबत रिॲक्ट करतात, राईट. अँड दे फॉर्म 2 टाइप्स ऑफ ऑक्साइड्स. ते ऑक्सिजन सोबत 2 प्रकारचे ऑक्साइड फॉर्म करतात. असा एक आहे तुमचा EO2 टाइप, दुसरा आहे EO3 टाइप. EO2 टाइप अँड EO3 टाइप. आता EO2 म्हणजे ईच्या जागी तुम्ही काही पण घेऊ शकता. ईच्या जागी समजा तुम्ही ऑक्सिजन घेतला तर ऑक्सिजन प्लस O2 काय मिळेल बाळांनो? तुम्हीच बघा, ऑक्सिजन प्लस O2 व्हॉट वुड इट गिव्ह यू? इट विल शुअरली गिव्ह यू O3, राईट. इट विल गिव्ह यू O3 अँड सल्फर सोबत इट विल गिव्ह यू SO2, राईट. ऑक्सिजन अँड SO2. आता ऑक्सिजन SO2 हे दोघं जर म्हटलं बाळांनो, दोघं जे दोघं आहेत गॅस. काय आहेत? बोथ ऑफ देम आर गॅसेस. आणि त्यानंतर अजून एक ऑक्साइड आहे TeO2. TeO2 म्हणाल तर TeO2 काय आहे? इट इज प्रेझेंट इन सॉलिड स्टेट. ओके. आणि इथे SO2 मध्ये जर तुम्ही वॉटर टाकलं, SO2 म्हणा, इनफॅक्ट TeO2 नव्हतं म्हणायचं मला, आय वॉन्टेड टू से इनफॅक्ट TeO2 सुद्धा आहे. ACO2 बाळांनो, काय? सेलेनियम डायऑक्साइड. सेलेनियम डायऑक्साइड अँड टेल्युरियम डायऑक्साइड दोघं आहेत सॉलिड स्टेटमध्ये. तर SO2 मध्ये जर तुम्ही वॉटर टाकलं, इट विल गिव्ह यू H2SO3. त्याला आपण काय म्हणतो? सल्फ्युरस ऍसिड. काय म्हणतो बाळांनो? सल्फ्युरस ऍसिड. कारण ऑक्सिडेशन स्टेट जी सल्फरची आहे ती आहे +4. तर +6 मध्ये असता तुम्ही सल्फ्युरिक म्हटलं असतं. +4 मध्ये आहे, दॅट्स आय एम कॉलिंग दिस एज सल्फ्युरस. ओके. आणि ACO2 सेलेनियम डायऑक्साइड, त्याच्यात जर तुम्ही वॉटर टाकलं, इट विल गिव्ह यू H2SeO. त्याला म्हणता सेलेनस ऍसिड. काय म्हणता बाळांनो? सेलेनस ऍसिड. आलं लक्षात? हे झाले डायऑक्साइड्स. दुसरी गोष्ट, सल्फर SO2 हा जो डायऑक्साइड आहे ना बाळांनो, बघा सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट इथे +4 आहे, बरोबर. पण सल्फर +6 मध्ये जाऊ शकतो. मग जर तो +6 मध्ये जाऊ शकतो म्हणजे स्वतः काय होऊ शकतो? स्वतः ऑक्सिडाइज होऊ शकतो. स्वतः जर ऑक्सिडाइज होऊ शकतो तर दुसऱ्याला काय करणार? तो रिड्यूस करणार. आणि देअरफॉर SO2 कॅन ऍक्ट ॲज अ reducing agent. It can act as a reducing agent, whereas TeO2, especially SeO2 and especially TeO2 हा टेल्युरियम जो आहे तो +4 मध्ये आहे. टेल्युरियम इज क्वाइट स्टेबल इन +4. वाय? इनर्ट पेअर इफेक्ट आपण अगोदर बघितलेलं, राईट. तो +4 मध्ये चांगल्या प्रकारे स्टेबल आहे. त्याच्यामुळे इट विल बी रिलक्टंट टू गो टू एनी ऑक्सिडेशन स्टेट. However, it can go to lower oxidation state, but it cannot go to higher oxidation state. तो +6 मध्ये जायला रिलक्टंट राहील, पण +2 मध्ये जाऊ शकतो. +2 मध्ये जाऊ शकतो म्हणजे तो स्वतः काय होणार? रिड्यूस होणार. मग दुसऱ्याला काय करणार? ऑक्सिडाइज करणार. आणि म्हणून इट कॅन ऍक्ट ॲज अ ऑक्सिडायझिंग एजंट. आलं लक्षात? ठीक आहे. सगळे पॉइंट्स मी इथे सांगत आहे, व्यवस्थित ग्रहण करून घ्या. ठीक आहे. हा झाला डायऑक्साइड. आता ट्रायऑक्साइड. आता ट्रायऑक्साइड ऑक्सिजन वाला तर नाहीये पण सल्फर वाला आहे. SO3 SCO3 हे दोनच ट्रायऑक्साइड बनतात, सल्फरचा आणि सेलेनियमचा. टेल्युरियम आणि पोलोनियमचे ट्रायऑक्साइड नाही बनत बिकॉज दे आर नॉट स्टेबल इन +6. रिझन? इनर्ट पेअर इफेक्ट. आणि हे दोघंही ऑक्साइड जे आहेत दे आर हायली they are strong oxidizing agent. That strong oxidizing agent, and on reaction with water they gives you acid, strong acid. हा तुम्हाला देणार सल्फ्युरिक ऍसिड. त्याचं नाव लिहायची सुद्धा मला गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सल्फ्युरिक ऍसिड
and selenium trioxide that is on reaction with water will give you H2SCO4. त्याला आपण काय म्हणतो? सेलेनिक ऍसिड. काय म्हणतो बाळांनो? सेलेनिक ऍसिड. हे काय? सल्फ्युरिक ऍसिड. ठीक आहे. दिस इज व्हॉट इट्स द रिएक्टिविटी टुवर्ड्स ऑक्सिजन ऑफ ग्रुप 16. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, चलो आता ग्रुप 16 तर डन झाला. आता आपण बघू बाळांनो ग्रुप 17. ग्रुप 17 कसा रिॲक्ट करतो बघा. ग्रुप 17 चे 4 एलिमेंट फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन. फ्लोरीनची गोष्ट करायला बाळांनो तर फ्लोरीन ची जे ऑक्साईड आहेत, सॉरी माय बॅड, त्याला आपण ऑक्साईड नाही म्हणू शकत. फ्लोरीनचे कंपाऊंड विथ ऑक्सिजन, ते बेसिकली त्यांना आपण ऑक्साईड नाही म्हणू शकत. वी नीड टू कॉल देम ॲज फ्लोराईड. काय म्हणायला लागेल? फ्लोराईड. कारण फ्लोरीन हा जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे ना, तो आपल्याला त्यांना फ्लोराईड म्हणायला लागेल, ना की ऑक्साईड. सो दोनच प्रकारचे फ्लोराईड बनतात. एक आहे O2F2 अँड OF. त्यातला O2F2 तर बाळांनो अनस्टेबल आहे. इट इज इनफॅक्ट दोघं पण अनस्टेबल आहेत. ठीक आहे, but OF2 is relatively stable. At 298 Kelvin. कितीला? It is relatively stable at 298 Kelvin. O2F2 आणि O2F2 O2F2 तर अनस्टेबल आहे. OF2 मात्र तेवढा बनतो. तो इकडे दोनच कंपाऊंड आहे जिथे फ्लोरीन आणि ऑक्सिजनचा कंपाऊंड तुम्हाला मिळेल. ठीक आहे, आता क्लोरीन म्हणाल तर बाळांनो क्लोरीनचे ढिगाणं कंपाऊंड्स आहेत बघा. क्लोरीन म्हणाल तर क्लोरीन आहे Cl2O, ClO2. Cl2O मध्ये क्लोरीन +1 मध्ये आहे. ClO2 मध्ये क्लोरीन +4 मध्ये आहे. त्यानंतर Cl2O3, Cl2O3 ऐवजी आपण ना Cl4O6 घेऊ. Cl4O6 अँड तुमचा आहे Cl2O7. हे सगळे कंपाऊंड तुमच्या क्लोरीनचे ऑक्सिजन सोबत बनतात. ठीक आहे. ब्रोमीनचे म्हणाल ना बाळा, तो ब्रोमीनचे फक्त Br2O हा एक BrO2. ठीक आहे, आणि तिसरा आहे Br2O3. हे तिघे कंपाऊंड जे आहेत ना ते आर रिलेटिव्हली अनस्टेबल. काय आहेत ते बाळांनो? बाकी हॅलोजन ऑक्साईड पेक्षा ते अनस्टेबल आहेत. त्याला आपण काय म्हणतो? मिडल रो एनोमली. काय म्हणतो? मिडल रो एनोमली. वी कॉल दिस ॲज मिडल रो एनोमली. आणि लास्टली तुमचा आयोडीन. आयोडीन म्हणाल तर आयोडीनचे ढिगाणं कंपाऊंड आहे बघा. I2O4, I2O5, I2O7 हे सगळे कंपाऊंड आयनीचे बनतात विच आर स्टेबल. ओके, परंतु यांचं काय ना, ते आर व्हेरी स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट्स. का? ते डिकम्पोज होऊन जातात म्हणून. इनफॅक्ट हे सुद्धा खूप स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट्स आहे. वाय? दे गेट्स डिकम्पोज. ठीक आहे. आणि याच्यातला OF2 जर म्हणाला तुम्ही तर OF2 जो आहे याच्यातला इट इज यूज्ड टू एक्सट्रॅक्ट प्लुटोनियम इन द फॉर्म ऑफ प्लुटोनियम हेक्साफ्लोराइड. प्लुटोनियम हेक्साफ्लोराइड फ्रॉम स्पेंट न्यूक्लिअर फ्युएल. न्यूक्लिअर फ्युएल जे वापरलेलं असतं ना त्याच्यामध्ये प्लुटोनियमचे ट्रेसेस असतात. त्याच्यापासून तुम्ही प्लुटोनियम एक्सट्रॅक्ट करू शकता बाय रिॲक्टिंग इट विथ द OF2. ठीक आहे. आणि प्लुटोनियम हेक्साफ्लोराइड पासून तुम्ही फ्लोरीन डिफ्लोरिनेशन केलं की तुम्हाला प्युअर प्लुटोनियम मिळतो.
Plutonium is very expensive metal. Remember that. ठीक आहे. युजेस मध्ये एक्झामला येतं हे. कुठे कशासाठी येतं? युजेस साठी एक्झामला येतं. लक्षात ठेवा बाळांनो. आलं लक्षात? तो रिएक्टिव्हिटी टुवर्ड्स ऑक्सिजन. ग्रुप 16, ग्रुप 17. ग्रुप 18 ची गोष्ट जर करायला गेलो आपण तर बघा ग्रुप 18 जो आहे ना बाळांनो, तो ग्रुप 18 ऍक्च्युअली ऑक्सिजन सोबत डायरेक्ट रिॲक्ट नाही करत. इट डज नॉट रिॲक्ट. It does not react directly with oxygen. However, in presence of fluorine, or extreme conditions, in presence of fluorine or extreme conditions, it can react with oxygen, and it can give you compound like ZeO3 or ZeO F4. हे दोनच कंपाऊंड बनतात. याच्यात पण ऑक्सिजन सोबत फ्लोरीन आहे. हा एकच कंपाऊंड आहे जो प्युअर फक्त ऑक्सिजन सोबत आहे. ठीक आहे. अदरवाइज नोबल गॅसेस जनरली ऑक्सिजन सोबत रिॲक्ट करत नाही, डिस्पाइट द फॅक्ट दॅट ऑक्सिजन इज व्हेरी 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 रिॲक्टिव्ह, बट स्टील ऑक्सिजन इज नॉट ॲज रिॲक्टिव्ह ॲज फ्लोरीन इज. ठीक आहे. आलं लक्षात? ओके, चलो मूव्हिंग अहेड. नाव रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजन्स. आता रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजन, तर त्याच्यामध्ये आपण आता पुन्हा तेच रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजन. आता हॅलोजनची रिॲक्टिव्हिटी ग्रुप 16 सोबत पण आणि ग्रुप 17 सोबत पण. ग्रुप 16 सोबत तुम्ही म्हणा आपण ऑलरेडी बघितलेली आहे, पण काही पॉईंट बघायचे राहिले. ते पॉईंट कुठले ते मी सांगतो. तर बघा रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजन ऑफ ग्रुप 16. ठीक आहे. त्यातले ऑक्सिजन सोबतचे कंपाऊंड आपण सगळे बघितले ना. ऑक्सिजन सोबतचे कंपाऊंड जस्ट बघितले, राईट. पण बाकीचे कंपाऊंड राहिले ना बाळांनो. लास्ट पॉइंट होता रिॲक्टिव्हिटी ऑफ विथ ऑक्सिजन. विथ ऑक्सिजन झाला, पण बाकी एलिमेंट राहिले ना, जसं की सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम. त्याच्यासोबत कंपाऊंड कसे बनतात तर ते बघू. त्यातला पहिला आहे बघा, हॅलोजन जेव्हा रिॲक्ट करतो ग्रुप 16 सोबत, तर इट ऍक्च्युअली फॉर्म्स हेक्सा हॅलाइड्स, टेट्रा हॅलाइड्स, डाय हॅलाइड्स अँड मोनो हॅलाइड्स. ठीक आहे. सगळ्यात मेन आहे त्यातला हेक्सा हॅलाइड्स. कुठला आहे बाळांनो? हेक्सा हॅलाइड्स. आता हेक्सा हॅलाइड्स मध्ये सुद्धा क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन हे रिॲक्ट नाही करत. हे हेक्सा हॅलाइड फॉर्म नाही करत. का? तर क्लोरीनची साईज ही मोठी आहे, ब्रोमीनची तर अजून मोठी आहे आणि आयोडीनची तर अजून मोठी आहे. त्याच्यामुळे स्टेरिक हिंड्रन्स येतो. जर हे 6 ग्रुप सेंट्रल ॲटम म्हणजे सल्फरच्या आसपास जर आले तर दे वुड क्रिएट अ हाय स्टेरिक हिंड्रन्स अँड हेन्स हायली दॅट विल कॉज हायली अनरिॲक्टिव्ह म्हणा की हायली अनस्टेबल. इट कॉजेस हायली अनस्टेबल स्पीशीज आणि म्हणून ते बनतच नाही. तर हेक्सा फ्लोराईड फक्त जे आपल्याला माहिती आहे स्टेबल ते आहेत हेक्सा फ्लोराइड्स. काय आहेत? हेक्सा फ्लोराइड्स आहेत फक्त. ठीक आहे. कुठले कुठले? सल्फर हेक्सा फ्लोराइड, सेलेनियम हेक्सा फ्लोराइड अँड टेल्युरियम हेक्सा फ्लोराइड. हे सगळे सगळे काय बाळांनो? सगळे आहे गॅशियस फॉर्म मध्ये. कशामध्ये? गॅशियस. अँड दे कॅन डिरेक्टली रिॲक्ट. विथ द सल्फर, सेलेनियम और टेल्युरियम. आता या हेक्सा फ्लोराइड मध्ये सुद्धा ना बाळांनो, हेक्सा फ्लोराइड मध्ये तुम्ही सल्फरचे कंपाऊंड पण क्लोरीनचे कंपाऊंड पण फॉर्म करू शकतात, ब्रोमीनचे सुद्धा फॉर्म करू शकतात. पण ॲज आय टोल्ड यू अर्लियर दे वोंट बी ॲज स्टेबल ॲज द फ्लोराइड. आणि म्हणून इथे स्टॅबिलिटी ऑर्डर जर तुम्ही बघितली तर तुम्हाला स्टॅबिलिटी ऑर्डर ही अशीच बघायला मिळेल.
फ्लोराइड्स. आता मी जनरल लिहितोय, ठीक आहे ना, कारण फक्त सल्फर घेतला तर मग नाही चालणार. सेलेनियम टेल्युरियम सोर्स सुद्धा तेच होतं. तो फ्लोराइड्स, फ्लोराइड्स. मग आला तुमचा ब्रोमाइड्स आणि लास्टली आहे तुमचा बाळांनो आयोडाइड्स. फ्लोराइड्स, क्लोराइड्स, ब्रोमाइड्स अँड आयोडाइड्स. ठीक आहे. आणि इथली स्टॅबिलिटी जर म्हणायला गेला तर SF6, SCF6 आणि मग टेल्युरियम X6 फॉर द ऑब्वियस रिझन, साइज डिफरन्स. साइज डिफरन्स जेवढा कमी तेवढी स्टॅबिलिटी जास्त, साइज डिफरन्स जेवढा जास्त तेवढी स्टॅबिलिटी कमी. राईट. सो हे झाले तुमचे हेक्सा फ्लोराइड्स. ठीक आहे. इथे मी जागा ठेवतो जराशी. आता नेक्स्ट आहे बाळांनो टेट्रा फ्लोराइड्स. काय टेट्रा फ्लोराइड. आता टेट्रा फ्लोराइड पण सगळे नाही आहे. ठीक आहे. एक पॉइंट मला सांगायचा राहिला होता, तो म्हणजे या सगळ्या ठिकाणी हेक्सा हॅलाइडचं हायब्रिडायझेशन काय येईल बाळांनो. ऑब्वियसली इट हॅज टू बी sp3d2. काय येणार sp3d2, कारण 6 आहेत ना, ऑक्झिलरी ॲटम्स किती आहेत 6. तो sp3d2 आणि शेप काय येणार, शेप त्यांचा येणार ऑक्टाहेड्रल. राईट. ओके. आता नेक्स्ट टेट्राफ्लोराइड्स. टेट्राफ्लोराइड कुठले कुठले आहे. एक आहे SF4, त्यानंतर SCF4, TeF4. ठीक आहे. आणि टेट्राक्लोराइड जर म्हणायला गेलं तर फक्त टेल्युरियम टेट्राक्लोराइड आहे बाळांना. तुम्ही म्हणाल असं का, तर टेल्युरियम मोठा आहे आणि क्लोरीन पण मोठा आहे. हा मोठा क्लोरीनच्या छोट्या सल्फरच्या आसपास येतो. क्लोरीन एकमेकांच्या जवळ आल्यामुळे त्या क्लोरीनच्या लोन पेअर्स पण, रिमेंबर 3 लोन पेअर्स आहे. 3 लोन पेअर आणि क्लोरीनची साईज हे एकमेकांच्या जवळ आल्यामुळे स्टेरिक हिंड्रन्स होतो आणि कंपाऊंड अनस्टेबल होतो. हा सल्फर जेव्हा तुम्ही टेल्युरियम घेता मोठा, तेव्हा हे 4 क्लोरीन एकमेकांच्या दूर जातात. दूर गेल्यामुळे ते एवढे जवळ येत नाही आणि स्टेरिक हिंड्रन्स तेवढा जास्त होत नाही आणि म्हणून कंपाऊंड रिलेटिव्हली स्टेबल राहतो. ठीक आहे. त्यातलं यांचं हायब्रिडायझेशन काय माहिती आहे तुम्हाला. यांचं हायब्रिडायझेशन आहे बाळांनो sp3d. काय आहे sp3d. तर यांचं जॉमेट्री असं बघायला गेल्यानंतर, जॉमेट्री जर म्हणायला गेलो हायब्रिडायझेशन नुसार, तर यांची जॉमेट्री बघायला गेलं तर येते ट्रायगोनल बायपिरॅमिडल. काय येते ट्रायगोनल बायपिरॅमिडल. ठीक आहे. परंतु शेप काय येतो बाळांनो, यांचा शेप येतो सीसॉ. काय येतो सीसॉ शेप्ड. दे आर सीसॉ शेप्ड. हे तुम्ही VSCPR थ्योरी मध्ये बघितलं असेलच. हवं तर मी SF4चं एक्झाम्पल देतो तुम्हाला इथे. हे बघा असं. ट्रायगोनल बाय पिरॅमिडल. ठीक आहे. तुमची जी हा सल्फर तुमचा इथे आहे, ही लोन पेअर आणि हे 4 क्लोरीन ॲटम हे असे. ठीक आहे. ट्रायगोनल बायपिरॅमिड, दिस इज इनफ. तो हा जो शेप आहे तुमचा, हा आहे सीसॉ शेप. ठीक आहे. सीसॉ शेप्ड. दॅट इज हाऊ टेट्राफ्लोराइड्स आर. ठीक आहे. आता नेक्स्ट आहे डायफ्लोराइड्स. आता डायफ्लोराइड्स कुठले कुठले, तर डायफ्लोराइड्स बाळांनो सल्फरचे नाही बनत. अरे डायफ्लोराइड्स का लिहिलं मी, सॉरी माय बॅड. डायहॅलाइड्स. काय बाळांनो, डाय हे झाले हेक्सा टेट्रा. आता काय डायहॅलाइड्स.
काय हॅलाइड्स कुठले कुठले? तर एक मिनिट, HCl2, SBr2, SCCl2, SCBr2, TEI2, हे आहे तुमचे सगळेचे सगळे डाय हॅलाइड्स. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल सर हे जे डाय हॅलाइड्स आहे हे स्टेबल आहेत, इथे एवढा स्टेरिक हिंड्रन्स येत नाही. आणि इथे हायब्रिडायझेशन काय येणार? बघा, सल्फरचा ॲटॉमिक नंबर काय आहे? सॉरी, सल्फरच्या आउटर शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? 6 इलेक्ट्रॉन आहेत. 6 पैकी 2 इलेक्ट्रॉन बॉन्डिंग मध्ये गेले क्लोरीन सोबत, राईट. 2 सिग्मा बॉन्डचा 2 नंबर आणि 2 लोन पेअर उरल्या. 2 लोन पेअरचा 2 नंबर, 2 + 2 काय झालं? सगळ्यांचं हायब्रिडायझेशन झालं बाळांनो, sp3. काय झालं त्यांचं हायब्रिडायझेशन? sp, राईट. आता हे जे sp3 हायब्रिडायझेशन होईल याच्यामुळे यांचा शेप हा लिनियरच होतो. का लिनियर होतो? sp3 हायब्रिडायझेशन मुळे बघा, समजा मी सल्फर घेतला, हा असा, ही लोन पेअर, ही लोन पेअर, हा तुमचा इथे एक क्लोरीन, हा इथे एक क्लोरीन. लिनियर नाही, सॉरी माय बॅड, तो होतो अँग्युलर. काय झाला? हा असं जॉमेट्रीचा आहे टेट्राहेड्रल, 2 2 4 5 6, पण तो शेप काय झाला? अँग्युलर. इट इज अँग्युलर शेप. आले लक्षात? ठीक आहे. आता त्यानंतर यांचे मोनो हॅलाइड सुद्धा असतात. बघा, तुम्हाला दाखवतो मोनो हॅलाइड्स. हा बघा, मोनो हॅलाइड S2Cl2. पण मोनो हॅलाइड जे आहे ना बाळांनो, म्हणजे HCl, ACCl असे नाहीये, ते आर इन द डायमेराइज फॉर्म. बघा, डायमर्स आहे त्यांचे, S2Cl2, Sc2Cl2, Te2Br2, दे आर इन द डायमर फॉर्म. ठीक आहे. आणि हे जे आहे मोनो हॅलाइड्स, ते अंडरगो व्हॉट? दे अंडरगो डिसप्रपोर्शनेशन. काय अंडरगो करता बाळांनो? ते डिसप्रपोर्शनेशन. आय शो यू हाव. बघा, 2S2Cl2 हा कंपाऊंड जर तुम्ही असा ठेवला, इट विल अंडरगो डिसप्रपोर्शनेशन. आणि डिसप्रपोर्शनेशन होऊन हा 4 सल्फर पैकी एक सल्फर त्यांना क्लोरीन सोबत टू फॉर्म HCl4 आणि 3 सल्फर तसेच तसे बाहेर पडणार. काय होणार? 3 सल्फर जसे तसे बाहेर पडणार, एक सल्फर. म्हणजे हा सल्फर इथे, या सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट इथे काय बाळांनो? +1 आहे. तो +1 पासून +4 मध्ये गेला आणि 0 मध्ये सुद्धा गेला. दॅट इज नथिंग बट व्हॉट? डिसप्रपोर्शनेशन रिॲक्शन. काय? डिसप्रपोर्शनेशन रिॲक्शन. आलं लक्षात? ठीक आहे. So that's how group 16, sorry, halogens basically, group 16 can react with halogen in this different way. आता हाच हॅलोजन स्वतःच्याच ग्रुप मधल्या इलेमेंट सोबत पण रिॲक्ट करतो. रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स हॅलोजन चाललाय ना, तर हॅलोजन जसा ग्रुप 16 सोबत रिॲक्ट करतो आहे, तसा तो स्वतःच्याच ग्रुप मधल्या इलेमेंट सोबत पण रिॲक्ट करतो, राईट. त्याला आपण म्हणतो इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. काय म्हणतो? इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. परंतु इंटर हॅलोजन कंपाऊंड विषयी आपण एंडला जेव्हा चॅप्टर संपतील तेव्हा आपण इंटर हॅलोजन कंपाऊंड विषयी बघणार आहोतच. ठीक आहे. तर पुन्हा बघण्यात काही पॉईंट नाहीये, तेव्हा आपण बघूच. ठीक आहे. चलो, मुव्हिंग अहेड. रिॲक्टिव्हिटी टुवर्ड्स मेटल सोबत वेगवेगळे इलेमेंट कसे रिॲक्ट करतात. तर तुम्हाला आता सांगायची मला गरज नाहीये की ऑक्सिजन वेगवेगळ्या मेटल म्हणजे जसं की ॲल्युमिनियम सोबत कसा रिॲक्ट करणार. बघा, 4 ॲल्युमिनियम, हो तर मी 4 नाही घेत, फक्त ॲल्युमिनियम घेतो, ऑक्सिजन घेतो. ठीक आहे. ऑक्सिजनची व्हॅलेन्सी किती बाळांनो? ऑक्सिजनची व्हॅलेन्सी 2, ॲल्युमिनियमची 3. जर कंपाऊंड बनला तर कसा बनणार? Al2O3, 2Al2O3.
राईट. तो इथे ॲल्युमिनियम किती लागणार तुम्हाला, 4 ॲल्युमिनियम, ऑक्सिजन किती 3O2 राईट. हाच ऑक्सिजन तुमचा लिथियम सोबत पण रिॲक्ट करू शकतो. लिथियम सोबत जेव्हा रिॲक्ट करतो बाळांनो तेव्हा तुम्हाला तो देतो 2Li2O लिथियम ऑक्साईड, म्हणजे 1 ऑक्सिजन आणि 4 लिथियम राईट. तोच ऑक्सिजन जेव्हा सोडियम सोबत रिॲक्ट करतो बाळांनो तेव्हा तो तुम्हाला देतो Na2O2. काय देतो, पेरॉक्साईड. बेसिकली 2 सोडियम. तो इथे तुम्हाला मिळतो नॉर्मल ऑक्साईड, इथे तुम्हाला मिळतो पेरॉक्साईड. काय मिळतो, पेरॉक्साईड राईट. आणि पोटॅशियम सोबत रिॲक्ट करायला गेला तर फक्त सिंगल पोटॅशियम, इट गिव्स यू KO2. त्याला आपण काय म्हणतो, सुपर ऑक्साईड. या सगळ्या रिॲक्शन आहेत तुमच्या ऑक्सिजनच्या विथ मेटल. असाच तुमचा सल्फर, सल्फर सुद्धा रिॲक्ट करतो, सल्फर पण रिॲक्ट करतो जसं की कॉपर सोबत करतो. सल्फर इट गिव्स यू Cu2S. सोडियम सोबत रिॲक्ट करतो 2 सोडियम, काय सोडियम सल्फाइड राईट. ह्या सगळ्या रिॲक्शन आहेत तुमच्या ग्रुप 16-11च्या वेगवेगळ्या मेटल सोबत. ठीक आहे. आता हे झालं ग्रुप 16चं. आता आपण बघूया बाळांनो ग्रुप 17. ग्रुप 17चे एलिमेंट्स कसे कसे रिॲक्ट करतात. आता हे काय सांगायची मला गरज नाही आहे, हवं तर मी फक्त मेटल घेतो. मेटल रिॲक्ट्स विथ X2, that gives you 2MX, where M is equal to lithium, sodium, potassium, rubidium, cesium, right? And X is equal to what? Fluorine, chlorine, bromine, iodine, ETC, right? हे आपण ॲक्च्युली अल्कली मेटल मध्ये बघितलंय. तो वेगळा असं बघण्याची काही गरज नाहीये, परंतु इथे त्याचा पॉइंट आला म्हणून म्हटलं सांगून देऊ. ठीक आहे. तर हे यांचे जे आयनिक कॅरेक्टर आहे बाळांनो ते कसे असतात, सगळ्यात जास्त आयनिक असतो तुमचा फ्लोराईड, सगळ्यात जास्त कोव्हॅलेंट कोण असतो, आयोडाईड. बेसिकली आयोडाईड सगळ्यात कमी आयनिक असतो असं पण तुम्ही म्हणू शकता. सो MF, त्यानंतर MCl, त्यानंतर MBr आणि लास्टली MI राईट. MF, MCl, MBr, FI आयनिक कॅरेक्टर, आणि त्यानुसार त्यांची सोल्युबिलिटी सुद्धा डिसाइड केली जाऊ शकते. आलं लक्षात. हाऊ group 16 and group 17 reacts with the different kinds of metals. Okay, ठीक है. चलो moving ahead now oxy acids. आता ऑक्झी ऍसिड्स काय, बाळांनो ऑक्झी ऍसिड ग्रुप 16 मध्ये आहेत सल्फरचे, ग्रुप 17 मध्ये आहेत फ्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन तिघांचे. फ्लोरीनचे ॲज सच नाही आहे. ठीक आहे. तर ऑक्झी ऍसिड काय असतं, ऑक्झी ऍसिड म्हणजे इलेमेंट, डबल बॉन्ड ऑक्सिजन आणि OH. काय असतो, OH. ठीक आहे. तर हा जो OH आहे, हा जो OH आहे तो जनरली 1 किंवा 2 जास्त नसतात. परंतु हा जो ऑक्सिजन आहे ना याचा नंबर जास्त असू शकतो. म्हणजे दिस टोटल कॅन बी N. सो तुम्ही असं लिहू शकता EOH. हवं तर मी पूर्ण फॉर्म्युला सांगतो तुम्हाला, वॉट्स कन्फ्युजन. EO, इथे OH घेतो, इथे ऑक्सिजन घेतो, याचा नंबर M, याचा नंबर N. ठीक आहे. या प्रकारच्या कंपाऊंडला म्हणतात ऑक्झी ऍसिड. काय म्हणतात, ऑक्झी ऍसिड. OH चा E सोबत सिंगल बॉन्ड असतो आणि ऑक्सिजन सोबत काय असतो, डबल बॉन्ड. त्यालाच म्हणतात ऑक्झी ऍसिड. आता आपण त्याचे एक एक एक्झाम्पल बघू. आता ऑक्सिजनचे तर काय ऍज सच ऑक्झी ऍसिड नाही आहे. कोणाचे आहेत, सल्फरचे आहेत राईट. मग आता आपण सल्फरचे बघू.
ग्रुप 16 चे कुठले कुठले आहेत? ग्रुप 16 चे त्यात पण सल्फरचे. सल्फरचा सगळ्यात पहिला आहे बाळांनो सल्फ्युरस ऍसिड. काय? सल्फ्युरस ऍसिड. सल्फ्युरस ऍसिडचा फॉर्म्युला काय? H2SO. काय? H2SO3. त्याचं स्ट्रक्चर काय येणार त्याचं बघा. त्याचं स्ट्रक्चर हे असं येणार. S डबल बॉन्ड O OH and OH H2SO3. राईट. बघा सल्फरचं ऑक्सिडेशन स्टेट किती इथे बाळांनो? +4 आहे. राईट. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ सल्फर इज +4. सल्फ्युरस ऍसिड. राईट. हा झाला पहिला. सेकंड आहे तो खूप फेमस आहे आणि तो सगळ्यांनाच माहिती आहे. एव्हरीवन नोज अबाउट इट. तो आहे सल्फ्युरिक ऍसिड. काय बाळांनो? सल्फ्युरिक ऍसिड. राईट. S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O OH and OH. काय ऑक्सिडेशन स्टेट सल्फरची इथे? +6. राईट. डाय बेसिक ऍसिड. ओके. त्यानंतर दुसरा आहे पायरोसल्फ्युरिक ऍसिड. काय बाळांनो? पायरोसल्फ्युरिक ऍसिड. पायरोसल्फ्युरिक ऍसिड म्हणजेच H2SO7 किंवा तुम्ही त्याला ओलियम पण म्हणू शकतात. यू कॅन ऑल्सो कॉल दॅट एज ओलियम. काय म्हणू शकता बाळांनो? ओलियम. पायरोसल्फ्युरिक ऍसिड H2S2O7. ठीक आहे. हा जो H2S2O7 आहे याचं स्ट्रक्चर बघा कसं आहे. S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O इकडे OH. इकडे ही लिंकेज ऑक्सिजन आणि सल्फरची. S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O काय H2S2O7. ही जी लिंकेज आहे ना बाळांनो या लिंकेजला म्हणतात पायरो लिंकेज. काय म्हणतात? दिस इज कॉल्ड एज पायरो लिंकेज. ठीक आहे. म्हणजे एक इलेमेंट ऑक्सिजन इलेमेंट त्याला म्हणतात पायरो लिंकेज. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट वाला हे 2 झाले. हा तिसरा. ठीक आहे. चौथा आहे पेरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड. काय बाळांनो? पेरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड. बघा पेरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड काय? तर सल्फ्युरिक ऍसिडच आहे फक्त एक पेरॉक्सी लिंकेज आहे. काय? एक पेरॉक्सी लिंकेज. आणि पेरॉक्सी लिंकेज काय असते? ऑक्सिजन ऑक्सिजन सिंगल बॉन्ड लिंकेज त्याला म्हणतात पेरॉक्सी. ते कुठे येणार? या S आणि OH च्या मध्ये किंवा ह्या S आणि OH च्या मध्ये. त्याचा फॉर्म्युला काय येणार? H2SO5. H2SO4 मध्ये फक्त एकच ऑक्सिजन टाकायचा. ठीक आहे. बाय द वे ऑक्सिडेशन स्टेट सांगायची राहिली. इथे सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट आहे +6 आणि इथे पण आहे +6. H2SO5 चं स्ट्रक्चर बघा कसं आहे. S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O OH OH पेरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड. आलं लक्षात? ठीक आहे. आता अजून 2 आहेत ते पण बघूया. नेक्स्ट आहे डायपेरॉक्सी. डायपेरॉक्सी नाही पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ऍसिड. काय बाळांनो? पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ऍसिड म्हणजे याचा फॉर्म्युला काय? H2S2O8. काय बाळांनो? H2S2O8.
एक पेरॉक्सी लिंकेज आहे आणि 2 सल्फ्युरिक ऍसिड. 2 सल्फ्युरिक ऍसिड घ्यायचे आणि फ्यूज करायचे. बघा सिंपल आहे. सल्फ्युरिक ऍसिडचा तुकडा करा, S डबल बॉन्ड O, S डबल बॉन्ड O, हा इकडे OH, राईट. याच्यामध्ये ही पेरॉक्सी लिंकेज, ऑक्सिजन ऑक्सिजन, S डबल बॉन्ड O, S डबल बॉन्ड O and OH, H2S2O8, पेरॉक्सी डाय सल्फ्युरिक ऍसिड. ठीक आहे. आणि लास्टली आहे तुमचा थाय सल्फ्युरिक ऍसिड. काय? थाय सल्फ्युरिक ऍसिड. आता बघा थाय सल्फ्युरिक ऍसिड काय आहे. तर तुमचा नॉर्मल H2SO4 आहे ना, बरोबर. नॉर्मल सल्फ्युरिक ऍसिड आहे. तो सल्फ्युरिक ऍसिड घ्यायचा, फक्त एक ऑक्सिजन कमी करा आणि ऑक्सिजनच्या जागी काय घ्या, एक एक्स्ट्रा सल्फर घ्या. ऑक्सिजनच्या जागी एक एक्स्ट्रा सल्फर घ्या. बघा तुम्हाला काय मिळतो. व्हॉट यू गेट इज H2S2, काय मिळतो, H2S2O3. ठीक आहे. त्याला म्हणता थाय सल्फ्युरिक ऍसिड. स्ट्रक्चर बघा कसे, S डबल बॉन्ड S, ठीक आहे. त्यानंतर डबल बॉन्ड O, OH and OH, हा झाला H2S2O3. काय म्हणतात त्याला, थाय सल्फ्युरिक ऍसिड. ऑक्सिडेशन स्टेट ह्या सल्फरची आहे +4 आणि याची आहे 0, 0 आणि +4. आलं लक्षात. ठीक आहे. हे झाले सर्वचे सर्व ऑक्सिडाइड तुमच्या सल्फरचे. आता आपण बघणार आहोत बाळांनो ग्रुप 17 चे. ग्रुप 17 चे ऑक्सी ऍसिड. ग्रुप 17 चे ऑक्सी ऍसिड कुठले कुठले बघा. पहिला आहे, हवं तर मी लिहितो, HOX. HOX मध्ये आहे तुमचा HOF पण आहे, HOCl पण आहे, OBr पण आहे आणि HOI सुद्धा आहे. ठीक आहे. स्ट्रक्चर तर तसे दिसतात तसेच आहे, काही विशेष नाही आहे. डबल बॉन्ड वगैरे तिथे नाही आहे. ठीक आहे. फक्त फरक काय माहिती आहे, क्लोरीनची ऑक्सिडेशन स्टेट इथे -1 आहे, पण या क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीनची ऑक्सिडेशन स्टेट मात्र +1 आहे. काय आहे बाळांनो, +1 आहे. हे लक्षात घ्या. -1 +1 +1. ठीक आहे. त्यानंतर बाकीचे ऑक्सी ऍसिड जे आहे जसं की HOXO, हे कोणाकोणाचे आहे, हे आहे HOClO, HOPRO, HOIO. हे क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन तिघांचे आहे, फ्लोरीनचे मात्र नाही आहेत. स्ट्रक्चर काय तर बघा, Cl डबल बॉन्ड O, OH, राईट. तसंच ब्रोमीनचं पण येणार, Br डबल बॉन्ड O and OH. ठीक आहे. आयोडीनचं वेगळं काय लिहायची गरज नाही, आयोडीनचं पण स्ट्रक्चर तसंच येणार. ठीक आहे. नेक्स्ट आहे HOXO2. बाय द वे इथे ऑक्सिडेशन स्टेट काय आहे ते क्लोरीनची बघा तुमच्या समोर आहे, +3, ब्रोमीनची +3 आणि आयोडीनची सुद्धा +3, राईट. त्यानंतर HXO, तुम्ही याला असं लिहा, HClO2, HBr, O2 नाही सॉरी, O2 तर हा आहे ना, HClO, अरे HClO3, HBrO3 and HiO3. स्ट्रक्चर मध्ये काय एकच लिहितो मी. ठीक आहे. Cl डबल बॉन्ड O, Cl डबल बॉन्ड O and OH, HClO3, राईट. बाकी सगळ्यांचं पण सेमच येणार. ऑक्सिडेशन स्टेट काय तर +5 +7 कसला +5 आणि इथे पण +5. ठीक आहे. आणि लास्टली आहे HOXO3 म्हणजेच काय HClO4,
sorry, HBrO4 and HClO4, HBrO4 and HiO4. ठीक आहे. त्यांचे शेप्स कसे येतील बघा. HClO4 त्याचा शेप आहे ना क्लोरीन, डबल बॉन्ड O, डबल बॉन्ड O, डबल बॉन्ड O and OH. तसाच येणार तुमचा HBrO4 चा सुद्धा आणि तसाच येणार तुमचा HiO4 चा सुद्धा. ठीक आहे. ऑक्सिडेशन स्टेट क्लोरीनची किती आहे +7. किती आहे +7. आणि स्पेसिफिकली मी हा इथे का घेतला बिकॉज दिस इज द स्ट्रॉंगेस्ट ऍसिड. दिस इज द स्ट्रॉंगेस्ट ऍसिड. तुम्ही म्हणाला काय स्ट्रॉंगेस्ट ऍसिड. इट इज इवन स्ट्रॉंगर. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इट इज इवन स्ट्रॉंगर दॅन दी सल्फ्युरिक ऍसिड. इट इज इवन स्ट्रॉंगर दॅन दी सल्फ्युरिक ऍसिड. आलं लक्षात. ओके. So that is how all the oxy acids are. ठीक आहे. ओके. चलो. तो आता आपण हे पूर्ण बघितलेलं आहे आणि एक्झामला याचा नेहमी प्रश्न येतो, त्याच्यामुळे डू नॉट स्किप दिस पॉइंट एट ऑल. ओके. चलो मूविंग अहेड. सो द नेक्स्ट इज डायऑक्सिजन प्रिपरेशन. व्हॉट डायऑक्सिजन प्रिपरेशन. आता डायऑक्सिजन कसा प्रिपेअर. डायऑक्सिजन म्हणजे काय बेसिकली बाहेरनं ऑक्सिजन. त्याच्यात 2 ॲटम आहेत ना म्हणून आपण त्याला डायऑक्सिजन असं म्हणतो. ठीक आहे. सो ऑक्सिजन प्रिपरेशन करण्याचे मेथड्स कुठल्या कुठल्या बघा. तर डिकम्पोजिशन ऑफ ऑक्सिजन रिच कंपाउंड्स. डिकम्पोजिशन ऑफ ऑक्सिजन रिच कंपाउंड्स जसं की KClO3 म्हणा किंवा नायट्रेट्स KNO3 म्हणा और परमॅंगनेट्स ठीक आहे. हे जे कंपाउंड आहे जसं की KClO3 समजा तुम्ही हीट केलं तर दिस विल गिव्ह यू 2KCl plus 3O2, right? So that's how you can prepare the oxygen. किंवा KNO3 ला सुद्धा तर तुम्ही हीट केलं, it will undergo decomposition बाळांनो to get you 2KNO2 plus O2, right? So oxygen can be prepared by the decomposition of this compounds, or you can also prepare oxygen from decomposition of H2O2. हायड्रोजन पेरॉक्साइडला सुद्धा डिकम्पोज करून तुम्ही ऑक्सिजन प्रिपेअर करू शकता. इथे MnO2 कॅटलिस्ट टाका किंवा तुम्ही डस्ट जरी टाकली इथे बाळांनो तरी सुद्धा हा डिकम्पोज होतो 2H2O रिलीजिंग ऑक्सिजन गॅस. ठीक आहे. सो डिकम्पोजिशनच्या एवढ्या मेथड झाल्या. अपार्ट फ्रॉम दिस you can also prepare oxygen by electrolysis. Of what? Water. वॉटरचं इलेक्ट्रोलायसिस केलं तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की वॉटर मध्ये आहे 2H प्लस O2 मायनस. म्हणजेच याचं काय होणार. दिस विल अंडरगो रिडक्शन. यू विल गेट हायड्रोजन गॅस ॲट कॅथोड तुम्हाला मिळणार हायड्रोजन गॅस आणि O2 मायनस जो आहे इट वुड लूज 2 इलेक्ट्रॉन्स टू रिलीज ऑक्सिजन गॅस अँड दॅट विल हॅपन ॲट वेअर. दॅट विल हॅपन ॲट एनोड. ते तुम्हाला मिळणार ॲट एनोड वरती. ओके. आणि अपार्ट फ्रॉम दॅट यू कॅन ऑल्सो प्रिपेअर ऑक्सिजन. You can also prepare oxygen from fractional distillation of air. एअर पासून CO2 आणि वॉटर वेपर. CO2 आणि वॉटर वेपर जर तुम्ही वेगळ्या केल्या तर तुम्हाला मागे मिळतो ऑक्सिजन, नायट्रोजन आणि नोबल गॅसेस यांचं मिक्सचर.
त्याच्यामध्ये नायट्रोजन आणि ऑक्सिजन हे दोन मेन कन्स्टिट्युएंट आहेत. त्यांचं तुम्ही फ्रॅक्शनल डिस्टिलेशन केलं तर यू कॅन ऑब्टेन द ऑक्सिजन गॅस. ओके बाळांनो, दीज आर द मेथड्स. आता फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ ऑक्सिजन. ऑक्सिजनच्या फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज काय असतात? आता फिजिकल प्रॉपर्टी सांगायचे झालं बाळांनो तर ऑक्सिजन तुमचा असतो पेल ब्ल्यू कलर. इट इज पेल ब्ल्यू कलर्ड गॅस, राईट. ऑक्सिजनचे 3 आयसोटोप्स आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ऑक्सिजनचे आहे O16, O17 अँड O18. हे ऑक्सिजनचे 3 आयसोटोप्स त्या ठिकाणी आहेत, O16, O17 अँड O18. ठीक आहे. बाकी फिजिकल प्रॉपर्टीवर एवढा काही क्वेश्चन येत नाही. मेन जो येतो तो म्हणजे केमिकल प्रॉपर्टीज. तर केमिकल प्रॉपर्टीज कुठल्या कुठल्या बाळांनो? तर ऑक्सिजनचे रिॲक्शन कोणाकोणासोबत होते? ऑक्सिजन कॅन रिॲक्ट, इट कॅन रिॲक्ट विथ ऑन नको मी रिॲक्शनच लिहितो. रिॲक्शन विथ मेटल्स. ऑक्सिजन मेटल सोबत रिॲक्ट करतो. आता हे तुम्हाला माहितीच आहे. मेटल कुठले कुठले? जसं की लिथियम, 4 लिथियम, 2 ऑक्सिजन, इट गेट्स यू Li2O, 2 Li2O. सोडियम सोबत रिॲक्ट केलं तर तुम्हाला काय देतो? सोडियम सोबत रिॲक्ट केल्यावर पेरॉक्साइड देतो. आयन सोबत रिॲक्ट करू शकतो ऑक्सिजन. ऑक्सिजन आयन सोबत रिॲक्ट कसा करतो? 3O2, इट गेट्स यू 2Fe2O3, 3 2 6, 4 Fe. ठीक आहे. सो विथ मेटल इट गिव्स यू एन ऑक्साइड. हे मला बेसिक सांगायचं, राईट. बाकी मेटल पण तुम्ही घेऊ शकता. मी आयन घेतला, तुम्ही ॲल्युमिनियम पण घेऊ शकतात. 4Al3O2, इट गेट्स यू 2Al2O3, राईट. ॲल्युमिनियम, आयन, लिथियम, कॉपर, झिंक या सगळ्यांसोबत ऑक्सिजन तुमचा ऑक्साइड फॉर्म करतोच. ठीक आहे. नेक्स्ट इज रिॲक्शन विथ नॉन मेटल्स. आता नॉन मेटल्स कुठले कुठले बाळांनो? नॉन मेटल जसं की तुमचा कार्बन आहे, फॉस्फरस आहे, सल्फर आहे. कार्बन तुम्ही घेतला सॉलिड स्टेट, ऑक्सिजन घेतला एक्सेस मध्ये. जर तुम्ही ऑक्सिजन घेतला इथे बाळांनो एक्सेस तर तुम्हाला मिळणार CO2 गॅस, राईट. आणि लिमिटेड क्वांटिटी जर घेतली, इफ यू टेक द लिमिटेड क्वांटिटी ऑफ O2 that will give you what? CO, कार्बन मोनॉक्साइड, राईट. त्यानंतर अजून नॉन मेटल्स आहेत जसं की फॉस्फरस. फॉस्फरस सोबत ऑक्सिजनला रिॲक्ट करा, दिस विल गिव्ह यू P4O10. काय मिळणार बाळांनो? P4O10 फॉस्फरस पेंटा ऑक्साइड. किती ऑक्सिजन तिथे बघा बरं? 10, म्हणजे मला इथे घ्यावं लागणार 5, राईट. देन ऑक्सिजन कॅन ऑल्सो रिॲक्ट विथ द सल्फर. सल्फर ही सगळे नॉन मेटल आहे ना, इट कॅन गेट यू SO2. आले लक्षात? सो मेटल, नॉन मेटल. आता रिॲक्शन विथ कंपाऊंड्स. रिॲक्शन विथ कंपाऊंड्स. आता कंपाऊंड जसं की CH4. CH4 सोबत ऑक्सिजन जर रिॲक्ट झाला तर बाळांनो या रिॲक्शन आपण काय म्हणतो? कंबशन, राईट. आणि कंबशन रिॲक्शन मध्ये कार्बनचा काय बनतो? CO2. आणि हायड्रोजनचा काय बनतो बाळांनो? वॉटर. सो 2 + 2 किती ऑक्सिजन लागतील? 4, 2O2, राईट. तसंच तुम्ही झिंक सल्फाइड घेतला, याची रिॲक्शन केली तर झिंक सल्फाइड, झिंक तुम्हाला देणार ZNO आणि सल्फर तुम्हाला देणार SO2, राईट. सो 2 झिंक सल्फाइड, 2 ZNO, 2O2, 2 × 2 4 × 3 6, 3O2, राईट. तशीच रिॲक्शन जर तुम्ही HCl सोबत केली तर HCl. आता बाळांनो HCl आणि ऑक्सिजनची रिॲक्शन झाली तर तो क्लोरीनला काय करेल? त्या ठिकाणी क्लोरीनला तो करणार बाळांनो ऑक्सिडाइज. काय करणार? ऑक्सिडाइज. इथून Cl2 गॅस तुमचा रिलीज होणार, राईट. जे काय ऑक्सिजन असतील ते रिॲक्ट करतील तुमच्या हायड्रोजन सोबत आणि इथे रिलीज झाला 2Cl2 + 2H2O. आलं लक्षात? सो बेसिकली इट ऑक्सिडाइजेस HCl टू गेट यू Cl2 अँड वॉटर. सो अशा प्रकारे क्लोरीन वेगवेगळ्या कंपाऊंडच्या आणि ऑक्सिजनच्या रिॲक्शन त्या ठिकाणी आहेत. ओके, ठीक आहे. चलो
Moving ahead, oxides and their types. Next is what? Oxides and their types. आता oxides and their types. आता बघा 4 प्रकारचे oxides आहेत. Acidic oxide, basic oxide, amphoteric oxides and neutral oxide. त्यातला सगळ्यात आधी जो आपण बघणार आहोत तो म्हणजे acidic oxide. आता acidic oxide म्हणजे काय बाळांनो? Acidic oxide म्हणजे असे oxides which on reaction with water gives you an acid. असे oxide which on reaction with water gives you an acid, or असे oxide which on reaction with a base would give you salt. ओके, आलं लक्षात? सो आता आपण त्या ऑक्साइडचे एक्झाम्पल बघू. जसं की बघा CO2. जर CO2 मध्ये तुम्ही वॉटर टाकलं बाळांनो, तुम्हाला काय मिळणार? H2CO3. H2CO3 इज व्हॉट? H2CO3 इज ऍसिड, कार्बोनिक ऍसिड. मग CO2 काय झाला? ऍसिडिक ऑक्साइड. एक्झाम्पल द्यायचं झालं तर CO2, N2O5 है ना, Cl2O7 किंवा SO3, हे सगळे बघा तुमच्या समोर आहे. N2O5 मध्ये सपोज तुम्ही वॉटर टाकलं तर बघा तुम्हाला काय मिळणार? यू गेट HNO3. HNO3 इज व्हॉट बाळांनो? नायट्रिक ऍसिड. मग N2O5 काय झाला? ऍसिडिक ऑक्साइड, राईट? तसंच SO3. SO3 मध्ये तुम्ही जर वॉटर टाकलं बाळांनो तर यू गेट H2SO4. सगळ्यांना माहिती की H2SO4 इज अन ऍसिड, सो SO3 इज अन ऍसिडिक ऑक्साइड. आणि Cl2O7 याच्यात जर मी वॉटर टाकलं तर आय एम गोना गेट HClO4, वन ऑफ दी व्हेरी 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 स्ट्रॉंग ऍसिड विच इज HClO4. सो हे सगळे झाले ऍसिडिक ऑक्साइड, राईट? दुसरी कॅटेगरी, दुसरी आहे तुमची बाळांनो बेसिक ऑक्साइड. काय? बेसिक ऑक्साइड. आता बेसिक ऑक्साइड म्हणजे काय? जसं ऍसिडिक ऑक्साइडचं होतं तसंच. An oxide which on reaction with water gives you base, or an oxide which on reaction with acid gives you salt, is called as basic oxide. तुम्ही इथे बघितलं, तुमच्या इथे लक्षात येईल की ऍसिडिक ऑक्साइड हे जनरली असतात नॉन मेटल्सचे. कोणाचे असतात बाळांनो? नॉन मेटल्सचे. आणि तसंच बेसिक ऑक्साइड जे असतात ते कोणाचे असतात? मेटल्सचे. बेसिक ऑक्साइड कोणाचे असतात? मेटल्सचे. बघा एक्झाम्पल Na2O, CaO, K2O, यांच्या सगळ्यांच्या रिॲक्शन बघा. Na2O मध्ये तुम्ही वॉटर टाका बाळांनो, व्हॉट यू गेट इज NaOH. व्हॉट इज NaOH? ऑब्वियसली इट्स अ बेस. तो NaOH जर बेस आहे तर Na2O काय? बेसिक ऑक्साइड, राईट? तसंच K2O मध्ये तुम्ही वॉटर टाकला, दॅट गेट्स यू KOH. KOH इज व्हॉट? इट्स अ बेस, राईट? मग K2O पण काय झाला? बेसिक ऑक्साइड. तेच कॅल्शियम ऑक्साइडचं, त्यात तुम्ही वॉटर टाका, इट गेट्स यू कॅल्शियम हायड्रॉक्साइड, अनदर बेसिक कंपाऊंड. किंवा रिॲक्शन विथ ऍसिड म्हणा तर बघा कॅल्शियम ऑक्साइडची रिॲक्शन करा ऍसिड सोबत, म्हणजे ऍसिड कोण? HCl. बघा हा तुम्हाला काय देईल? दिस विल गिव्ह यू सॉल्ट, CaCl2 प्लस H2O, राईट? सॉल्ट प्लस वॉटर, न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. हा जर ऍसिड येतो हा काय असणार? बेस, राईट? त्यानंतर तिसरी कॅटेगरी आहे न्यूट्रल ऑक्साइड्स. आता न्यूट्रल ऑक्साइड म्हणजे काय बाळांनो? असे ऑक्साइड जे ना ऍसिड देतात ना बेस देतात. सो ते ना ऍसिड सोबत रिॲक्ट करून सॉल्ट देतात ना बेस सोबत रिॲक्ट करून सॉल्ट देतात. अशा ऑक्साइडला म्हणतात न्यूट्रल ऑक्साइड्स. जास्त एक्झाम्पल नाही न्यूट्रल ऑक्साइडचे, जसं की CO, NO, N2O. CO, NO, N2O हे तिघं काय आहेत? ऑल ऑफ दिस थ्री आर न्यूट्रल ऑक्साइड्स. ठीक आहे. आणि चौथी कॅटेगरी आहे एम्फोटेरिक ऑक्साइड्स. काय? एम्फोटेरिक ऑक्साइड्स. आता एम्फोटेरिक ऑक्साइड तुम्हाला पण माहिती आहे. एम्फोटेरिक ऑक्साइडचा अर्थ काय? असे ऑक्साइड जे ऑन रिॲक्शन विथ ऍसिड ऍक्ट्स ॲज अ बेस. असे ऑक्साइड जे ऑन रिॲक्शन विथ ऍसिड ऍक्ट्स ॲज अ बेस आणि अँड ऑन रिॲक्शन विथ बेस दे ऍक्ट्स ॲज अ ऍसिड.
विथ ऍसिड दे ऍक्ट एज अ बेस, विथ बेस दे ऍक्ट एज अ ऍसिड. आणि तो ऑक्साईड कुठला आहे बाळांनो? तो आहे तुमचा Al2O3. इनफॅक्ट B2O3 पण आहे. B2O3 Al2O3 हे दोघं पण काय आहेत? एम्फोटेरिक ऑक्साइड. ओके बाळांनो, ठीक आहे. चलो मूविंग अहेड. नाउ नेक्स्ट ओझोन. प्रिपरेशन ऑफ ओझोन, त्याच्या प्रॉपर्टी, त्याच्या रिॲक्शन कशा कशा आहे. तर बघा बाळांनो, ओझोन जो आहे ना, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ओझोन हा स्ट्रॅटोस्फिअर मध्ये असतो. अर्थ पासून 20 किलोमीटर्स अबो, 20 किलोमीटर फ्रॉम द सर्फेस ऑफ द अर्थ in the sky, stratosphere is there, and that in that stratosphere ozone is naturally getting formed. And naturally ozone कसा बनत असतो बाळांनो? जो ऑक्सिजन गॅस असतो, in presence of UV light, in presence of UV light, this oxygen gas undergoes decomposition or homolysis म्हणा rather. Homolysis, that gets you oxygen plus oxygen, free radical. Right now this free radical wala oxygen reacts with normal oxygen, so that gets you O3 free radical. Right, आता हा O3 free radical जो बनला है, तो O3 free radical actually this O3 free radical can reacts with normal oxygen also, हा वाला, to get you O2. Right, आणि काही काही प्रोसेस मध्ये हा O2 UV लाईटच्या अंडर आला की इट गेट्स यू ॲटॉमिक ऑक्सिजन. काय देतो बाळांनो? ॲटॉमिक ऑक्सिजन. आता हा ॲटॉमिक ऑक्सिजन दुसऱ्या ऑक्सिजन सोबत कंबाईन झाला तर इट गेट्स यू O3. ठीक आहे. सो दीज आर द वेज ऑफ ओझोन गेटिंग प्रिपेअर्ड इन द नेचर. अपार्ट फ्रॉम दॅट, इन लॅबोरेटरी ओझोन कसा प्रिपेअर करतात? इन ओझोनायझर मशीन. ओझोनायझर मशीनचे, त्या ओझोनायझर मशीन मध्ये तुमचा ओझोन गॅस हा प्रिपेअर केला जातो. आलं लक्षात बाळांनो? तर तिथे तो कसा प्रिपेअर करतात? ऑक्सिजन गॅस पासून CO2, इट कन्वर्ट्स इट इनटू 2O3. ठीक आहे. अँड दिस प्रोसेस इज एंडोथर्मिक प्रोसेस. इट रिक्वायर्स एनर्जी अराउंड 240 किलो जूल पर मोल. ओके, सो तेवढ्या याच्यामध्ये ओझोन तुमचा प्रिपेअर बनतो. आणि ऑलमोस्ट ह्या रिॲक्शनची जी इफिशियन्सी आहे, या रिॲक्शनची इफिशियन्सी आहे अराउंड 10%. किती आहे? अराउंड 10% ओनली. एवढीच काय त्याची इफिशियन्सी त्या ठिकाणी आहे. ठीक आहे. तो अशा प्रकारे तुम्ही ओझोन प्रिपेअर करू शकतात. आता ओझोनच्या प्रिपरेशन झाला. आता प्रॉपर्टीज. तर बघा, ओझोन जो आहे ना बाळांनो, ओझोन हॅज अ व्हेरी स्ट्रॉंग कॅरेक्टरिस्टिक. ते स्ट्रॉंग कॅरेक्टरिस्टिक काय? तो ओझोन गेट्स डिकम्पोज टू गेट यू O2 प्लस नॅसंट ऑक्सिजन. काय रिलीज केलं बाळा त्यांनी? नॅसंट ऑक्सिजन. सॉरी, आणि नॅसंट ऑक्सिजन मुळेच ओझोन कॅन ऍक्ट एज अ very powerful oxidizing agent. It's a powerful oxidizing agent. काय बाळांनो? It's a powerful oxidizing agent. आता पॉवरफुल ऑक्सिडाइज तो काम कसं करतो बघा. तर वेगवेगळ्या कंपाऊंडला तो त्या ठिकाणी डिकम्पोज किंवा डिकम्पोज नाही म्हणतात, ऑक्सिडाइज करू शकतो. तो बघा, तुम्ही समजा PbS सोबत रिॲक्शन केली ओझोनची, तुम्हाला इथे लागणार ओझोनचे 3 मोलेक्युल. दिस विल गिव्ह यू PbSO4. जे नॅसंट ऑक्सिजन रिलीज झाले ते नॅसंट ऑक्सिजन रिॲक्ट झाले आणि 4 ऑक्सिजन तसेच तसे बाहेर पडले. ठीक आहे. सो अशा प्रकारे तो लेड सल्फाइडला लेड सल्फेट मध्ये ऑक्सिडाइज करू शकतो. देन योर ओझोन कॅन ऑल्सो रिॲक्ट विथ NO. आता NO सोबत कसा रिॲक्ट करतो? जो O3 चा O2 O निघाला बाहेर, तो O रिॲक्ट करतो NO सोबत to get you NO2, right, plus O2. आलं लक्षात? सो अशा प्रकारे तो NO ला कन्वर्ट करतो NO2 मध्ये. आणि हीच रिॲक्शन बाळांनो, ही सेम रिॲक्शन इज रिस्पॉन्सिबल. दिस पर्टिक्युलर रिॲक्शन इज रिस्पॉन्सिबल फॉर डिप्लेशन ऑफ ओझोन लेयर.
हीच रिॲक्शन रिस्पॉन्सिबल आहे ओझोन लेअरच्या डिप्लेशनला. का? कारण हा जो NO आहे, दिस NO इज प्रेझेंट, दिस NO इज प्रेझेंट इन exhaust ऑफ जेट प्लेन्स. जेट प्लेन्स म्हणा की नॉर्मल प्लेन बघा, त्यांच्या एक्झॉस्ट मध्ये NO असतो. तो NO स्ट्रॅटोस्फिअर मध्ये रिलीज झाल्यानंतर ओझोन कंबाइन्स विथ इट to form NO2 plus O2, and that is one of the reason for the depletion of ozone layer. And apart from that, क्लोरोफ्लोरोकार्बन जे आपल्या कूलंट मध्ये किंवा रेफ्रिजरेटिंग सिस्टीम मध्ये यूज करतात, ते क्लोरोफ्लोरोकार्बन सुद्धा तुमच्या ओझोनला त्या ठिकाणी डिकम्पोज करत किंवा कन्वर्ट करत असतात O2 मध्ये. ओके, तर ही एक रिॲक्शन झाली ओझोनची. ओझोनची अजून एक रिॲक्शन आहे, ती म्हणजे कोणासोबत? तर ती आहे तुमच्या पेरॉक्साइड सोबत. ओझोन कॅन रिॲक्ट विथ पेरॉक्साइड. आता पेरॉक्साइड मध्ये काय करतात? जो ऑक्सिजन -1 मध्ये असतो त्या ऑक्सिजनला ते ऑक्सिडाइज करतात. सॉरी, चुकीचं बोलतो मी, रिड्यूस करतात. त्या ऑक्सिजनला काय करतात बाळांनो? रिड्यूस करतात. बघा, जसं की समजा तुमच्याकडे आहे CaO2 असेल. CaO2 ची रिॲक्शन तुम्ही समजा H2O2 सोबत केली. कशा सोबत केली? H2O2 सोबत तुम्ही केली, तर तुम्हाला तो कन्वर्ट करणार कॅल्शियम ऑक्साइड मध्ये. ओके, आणि तुम्हाला मिळणार H2O प्लस हाफ ऑक्सिजन. ठीक आहे. सो अशा प्रकारे तो पेरॉक्साइड सोबत सुद्धा त्या ठिकाणी रिॲक्ट करत असतो. आलं लक्षात? कशा प्रकारे ओझोनच्या प्रिपरेशन, प्रॉपर्टीज आणि रिॲक्शन त्या ठिकाणी आहेत. ठीक आहे, चलो मुव्हिंग अहेड. कंपाऊंड्स ऑफ सल्फर. तर बघा, कंपाऊंड्स ऑफ सल्फर म्हणजे बेसिकली काय? ऑक्साइड्स, ट्रायऑक्साइड्स ऑफ सल्फर. तर सल्फरचे मेन 2 कंपाऊंड आहे. एक आहे SO2, दुसरा आहे SO3. आता SO3 ऐवजी आपण मोस्टली बघणार आहोत सल्फ्युरिक ऍसिड. सल्फ्युरिक ऍसिडचं प्रिपरेशन, हाउ सल्फ्युरिक ऍसिड कॅन बी प्रिपेअर्ड, हाउ डज इट रिॲक्ट अँड ऑल दॅट. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत बाळांनो SO2. SO2 चं प्रिपरेशन, प्रॉपर्टीज, रिॲक्शन्स सर्व काही. आता SO2 जसं दिसतंय सल्फर डायऑक्साइड कसा प्रिपेअर केला जातो बघा. सगळ्यात आधी तुमची नॉर्मल वाली रिॲक्शन, तुम्ही SO2 प्रिपेअर करू शकता नॉर्मल सल्फर घेऊन. इट अंडरगोस combustion with oxygen to get you SO2 gas, right? Then you can also prepare it from the ores, burning of ores, FeS2 किंवा मग CuFeS2. आता या FeS2 ला जर तुम्ही बर्न केलं तर दिस विल गिव्ह यू Fe2O3 प्लस व्हॉट? 2SO2. So Fe2O3 plus 2SO2, 2 आणि 2 4 आणि 3 7, राईट? सो समजा तुम्ही इथे 2 घेतला, सो 2Fe2O3 आणि इथे काय येणार? 4SO2. तो 3 दुने 6, 6 आणि 8 किती झाले? 14. सो 7O2. आणि इथे O2 ची रिॲक्शन केली, सो दिस वुड देन गिव्ह यू CuO, राईट? त्यानंतर Fe2O3 प्लस युअर 2SO2, राईट? आता मी ही काय रिॲक्शन बॅलन्स करत नाहीये, करू पण शकतो, काय प्रॉब्लेम नाहीये. 4 आणि 3 7 आणि 8 म्हणजेच काय? 4O2. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही SO2 प्रिपेअर करू शकतात. किंवा यू कॅन ऑल्सो प्रिपेअर SO2 फ्रॉम रिॲक्शन ऑफ सोडियम सल्फाइड विथ सल्फ्युरिक ऍसिड. तर बघा, Na2SO3 ची रिॲक्शन जर तुम्ही याच्यासोबत केली तर दिस विल गिव्ह यू Na2SO4, एक ऑक्सिजन तिथला इथे आला, प्लस H2O प्लस SO2. अशा प्रकारे तुम्ही SO2 प्रिपेअर करू शकता. हे लॅबोरेटरी सांगतोय, हे इंडस्ट्रियल प्रिपरेशन आहे. आणि हे काय बाळांनो? दिस इज युअर लॅबोरेटरी प्रिपरेशन. लॅब मध्ये, तुमच्या केमिकल लॅबोरेटरी मध्ये कसा प्रिपेअर केला जातो ते मी या ठिकाणी सांगितलं. ठीक आहे. आता
इंडस्ट्रियल झालं, लॅबोरेटरी झालं. आता त्याच्या आपण बघू प्रॉपर्टीज. सगळ्यात आधी स्ट्रक्चर. स्ट्रक्चर जर बोलायचं झालं तुमचं SO2 चं, तर स्ट्रक्चर बाळा त्याचं आहे हे असं, S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O आणि इथे काय लोन पेअर. तर दोन सिग्मा बॉन्ड आणि एक लोन पेअर. सो याचं हायब्रिडायझेशन काय झालं, याचं हायब्रिडायझेशन झालं बाळांनो sp2. आणि शेप काय ट्रायगोनल प्लेनर. ठीक आहे. SO2. आता प्रॉपर्टीज कशा कशा, तर बघा रिॲक्शन बोलायचं झालं तर तुमचा SO2 इट कॅन रिॲक्ट विथ Cl2 in presence of what? In presence of charcoal. In presence of charcoal to get you SO2Cl2. त्याला काय म्हणतो बाळांनो आपण सल्फ्युरिल क्लोराइड. काय म्हणतो सल्फ्युरिल क्लोराइड. Then it can also react with oxygen in presence of catalyst platinize asbestos or V2O5, and it would give you 2SO3. okay, so that's how SO2 can prepare. त्याच्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स पण आपण त्या ठिकाणी बघितलेल्या आहे. ठीक आहे, आले लक्षात. ओके, चलो आता आपण निघूया पुढे. अरे हे काय झालं इथे, दोन आहेत S डबल बॉन्ड O. ठीक आहे, चलो नेक्स्ट इज सल्फ्युरिक ऍसिड. सल्फ्युरिक ऍसिड H2SO4. सगळ्यांना माहिती आहे H2SO4 इज व्हेरी फेमस कंपाऊंड, राईट. त्याचं प्रिपरेशन कसं कसं होतं ते आपण बघूया. सल्फ्युरिक ऍसिड प्रिपेअर करण्याच्या एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसचं नाव आहे कॉन्टॅक्ट प्रोसेस. काय बाळांनो कॉन्टॅक्ट प्रोसेस. आणि ह्या कॉन्टॅक्ट प्रोसेस नुसार आपण याचं प्रिपरेशन करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बनवणार SO2 ला कन्वर्ट करणार SO3 मध्ये. तो SO3 रिॲक्ट करणार ऑलरेडी फॉर्म्ड सल्फ्युरिक ऍसिड सोबत, आणि मग जो बनलेला ओलियम आहे त्याला वॉटर सोबत रिॲक्ट करून आपल्याला मिळणार आहे सल्फ्युरिक ऍसिड. ओके, तर बाळांनो सगळ्यात आधी पहिली स्टेप आहे प्रिपरेशन ऑफ SO2. काय प्रिपरेशन ऑफ SO2 कसं प्रिपेअर करणार, मगाशी आपण बघितलं. आयर्न पायराइड घ्या तुम्ही, किंवा कॉपर पायराइड घ्या, किंवा आयर्न पायराइड घ्या, डझंट मॅटर, कुठला पण घ्या, सेमच आहे, राईट. FeS घेतला, याची रिॲक्शन ऑक्सिजन सोबत केली. सो दिस विल गिव्ह यू Fe2O3 प्लस 2SO2. ठीक आहे, हा 2 घेण्याऐवजी हा तुम्हाला घ्यावा लागेल 4 4FeS. So this will give you 2Fe2O3 plus 4SO2. 4 2 8 आणि 7 14 म्हणजेच काय 7O2, राईट. SO2 प्रिपेअर झाला. नेक्स्ट मेथड नेक्स्ट स्टेप प्रिपरेशन ऑफ SO2. सॉरी नॉट SO2, SO3. आता जो SO2 बनला आहे बाळांनो, त्या SO2 ला तुम्ही रिॲक्ट करणार ऑक्सिजन सोबत. इन प्रेझेन्स ऑफ, ही रिॲक्शन ऍक्च्युअली रिव्हर्सिबल आहे, इन प्रेझेन्स ऑफ कॅटलिस्ट. तो आपण 2 मिनिटापूर्वी मागच्या स्लाइड मध्ये लिहिला, प्लॅटिनाइज ॲस्बेस्टॉस किंवा V2O5. V2O5 इज व्हेरी इफेक्टिव्ह कॅटलिस्ट, व्हॅनेडियम पेंटाऑक्साइड. that gets you 2SO3, sulfur trioxide. आता हा sulfur trioxide, this then react with already formed or preformed sulfuric acid, H2SO4. इथे मी लिहितो preformed, and this gets you बाळांनो H2S2O7. काय बोलतो तुम्हाला तो H2S2O7, त्याला काय म्हणतो
ओलियम. काय म्हणतो बाळांनो? ओलियम. आता हा जो ओलियम बनलाय, this oleum H2SO7 then reacts with water to get you sulfuric acid. काय देतो बाळा तुम्हाला? हा sulfuric acid. And sulfuric acid prepared by this particular method is almost 94 to 98% pure. काय? 94 to 98% pure. ओके, आलं लक्षात? आता अशा प्रकारे तुम्ही सल्फ्युरिक ऍसिड प्रिपेअर केला. आता सल्फ्युरिक ऍसिडच्या रिॲक्शन, सल्फ्युरिक ऍसिड वेगवेगळ्या कंपाऊंड सोबत कसा कसा रिॲक्ट करतो तर बघा. सल्फ्युरिक ऍसिडच्या प्रॉपर्टी जर म्हणायचं झालं तर सल्फ्युरिक ऍसिड इज अ स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग इन नेचर. स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग. It can act as a very strong oxidizing agent. Then it can also act as a dehydrating agent. तो dehydrating agent म्हणून सुद्धा काम करतो. Dehydrating agent म्हणून सुद्धा काम करतो आणि oxidizing agent म्हणून सुद्धा तुम्हाला काम करताना सापडेल. जसं की ऑक्सिडायझिंग नेचर बघा. It can react with copper. आता कॉपरला रिॲक्ट केलं तर कॉपरला कशामध्ये कन्वर्ट करणार? सल्फेट मध्ये कन्वर्ट करणार, CuSO4. आता जेव्हा कॉपर 02 बघा तो दुसऱ्याला ऑक्सिडाइज करतो तर स्वतः काय होणार? रिड्यूस होणार. जेव्हा जेव्हा सल्फ्युरिक ऍसिड दुसऱ्याला ऑक्सिडाइज करतो तर स्वतः रिड्यूस होतो SO4 पासून ते SO2 मध्ये. का? SO2 मध्ये सल्फर +4 मध्ये ना आणि इथे +6 मध्ये. तर कॉपर गेला +2 मध्ये, मग सल्फर पण +4 मध्ये गेला पाहिजे. मग जेवढा कॉपर, एक कॉपर जर गेला तर SO2 पण किती बनणार तिथे बाळांनो? SO2 पण बनणार एकच. राईट. किती सल्फर झाले टोटल? 2 सल्फर झाले. सो 2H2SO4. आलं लक्षात? 4 दुने 8, 4 दुने 6. 2 ऑक्सिजन उरले. ते 2 ऑक्सिजन कशासोबत जातील बाळांनो? ते 2 ऑक्सिजन जातील 2H2O. 4 2 4 2 6 2 8. आलं लक्षात? अशा प्रकारे त्याने कॉपरला ऑक्सिडाइज केलेला आहे. सेम रिॲक्शन झिंक सोबत सुद्धा होते. सेम रिॲक्शन. तो याला ऑक्सिडाइज करणार. दॅट वुड गिव्ह यू ZnSO4 SO2 प्लस 2H2O. ओके, झालं. त्यानंतर जर तुम्ही नॉर्मल सल्फर घेतला तर नॉर्मल सल्फरला सुद्धा तो ऑक्सिडाइज करणार. म्हणजे बघा मी नॉर्मल सल्फर म्हणजे S घेतला. आता S चा SO2 होतो की नाही? S चा जर SO2 होत असेल तर म्हणजे SO2 नाही, S चा SO4 जर होत असेल तर बाळांनो हे ऑब्वियस आहे की सल्फर 02 +4 मध्ये चाललाय. 02 +4 मध्ये चालला तर 2 SO2 बाहेर आले पाहिजे. मग 2 SO2 जर बाहेर आले पाहिजे तर तुम्ही सल्फ्युरिक ऍसिड किती घेतले पाहिजे? पहिले मी फक्त H2 लिहितो. H2SO4 एवढंच लिहितो. ठीक आहे. सो हा सल्फर तुमचा फॉर्म करतो काय? सल्फ्युरिक ऍसिड. ठीक आहे. एनिवे हे काम करा, ही रिॲक्शन जाऊ द्या, हिला इग्नोरच करा, नको तुम्ही कन्फ्यूज व्हाल याच्यामध्ये. ठीक आहे. कारण खूप डिटेलमध्ये बघितलं ती रिॲक्शन जी आहे ती रेडॉक्स रिॲक्शन आहे, त्यात खूप सारे बॅलन्सिंग पण आहे. ठीक आहे. सो एनिवेज त्याला टेम्पररी राहू द्या. आता हे झालं ऑक्सिडायझिंग नेचर. सेकंड आणि खूप इम्पॉर्टंट नेचर आहे सल्फ्युरिक ऍसिड, तर ते म्हणजे काय? तर डिहायड्रेटिंग एजंट. आता डिहायड्रेटिंग एजंट म्हणून तो कोणासोबत रिॲक्ट करतो बघा. जसं की ॲज डिहायड्रेटिंग एजंट. बघा तुम्ही समजा शुक्रोज घेतला, C12H22O11 शुक्रोज, आणि याच्यासोबत समजा तुम्ही H2SO4 टाकला तर तो काय करणार? इथले सगळे वॉटर मॉलिक्यूल बाहेर काढणार. तुम्हाला काय मिळणार? 12C + 11H2O. काय झाला? 4. या प्रोसेसला काय म्हणतात बाळांनो? चारिंग म्हणतात. असाच तुम्ही सपोज ग्लुकोज जरी घेतला असता, C6H12O6, तिथे तुम्ही सल्फ्युरिक ऍसिड टाकला असता तिथे पण तुम्हाला मिळाला असता 6C + 6H2O. That is how your sulfuric acid can act as a oxidizing agent. ठीक आहे. Apart from that, ऑक्सिडायझिंग एजंट नाही, याला म्हणतात
चारिंग किंवा डिहायड्रेटिंग एजंट. ठीक आहे. अपार्ट फ्रॉम दॅट सल्फ्युरिक ऍसिड ऑल्सो रिॲक्शन विथ सॉल्ट्स. आता कुठले सॉल्ट्स तर बघा, सगळ्यात आधी NaCl. NaCl सोबत तुमचा सल्फ्युरिक ऍसिड रिॲक्ट करतो. तर इथला जो सोडियम आहे तो या हायड्रोजनला रिप्लेस करतो अँड यू गेट NaHSO4 आणि बाहेर काय पडला HCl. So on reaction with salt, it gives rise another acid, that is HCl, or it can also react with KNO3. आता KNO3 पोटॅशियम काय करणार बाळांनो, पुन्हा इथला हायड्रोजन रिप्लेस करणार. यू विल गेट KHSO4 and you would get what is getting released is nitric acid, right? Then it can also react with calcium dichloride H2SO4. इथे पण तुम्हाला तो काय मिळणार CaSO4 plus 2HCl here, किंवा calcium difluoride. It reacts with sulfuric acid to get you calcium sulfate plus 2HF. आलं लक्षात. सो अशा प्रकारे with salt it can react with glucose, sucrose. It gives you charring by making it lose a water molecule. त्यानंतर तुमचा सल्फ्युरिक ऍसिड कार्बन सोबत पण रिॲक्ट करू शकतो. कार्बन सोबत जर रिॲक्शन केली त्यांनी बाळांनो तर इट गेट्स यू CO2. तो कार्बनला तो 0 पासून +4 मध्ये कन्वर्ट करतोय. म्हणजे स्वतः किती SO2 बाहेर टाकणार, 2 SO2 बाहेर टाकणार. म्हणजेच तुम्हाला इथे सल्फ्युरिक ऍसिड किती घ्यावं लागणार बाळांनो, तुम्हाला सल्फ्युरिक ऍसिड घ्यावं लागणार 2H2SO4 जर घेतले 2 आणि 2 4 आणि 2 6 येस प्लस 2H2O. आलं लक्षात हाऊ इट कॅन कन्वर्ट कार्बन टू CO2. ओके ठीक आहे. चलो आता आपण निघूया पुढे. इथे जागा कशी राहून गेली रिकामी. ठीक आहे हरकत नाही. नेक्स्ट इज Cl2 प्रिपरेशन अँड प्रॉपर्टीज. Cl2 तुम्ही कसा प्रिपेअर करतात ते बघा. आता Cl2 प्रिपरेशन करण्याची मेथड जर तुम्ही लॅबोरेटरीमध्ये प्रिपेअर करत असाल बाळांनो इन लॅब, तुम्ही काय करतात मॅग्नीज डायऑक्साईड घेतात आणि त्याचे रिॲक्शन करतात बाळांनो HCl सोबत. कशासोबत HCl सोबत. तर तो तुम्हाला देतो MnCl2 प्लस 2 ऑक्सिजन आहे की नाही 2H2O आणि रिलीज करतो क्लोरीन गॅस. तर मला HCl किती लागणार तुम्हीच बघा. इथे 2H2O म्हणजे 4HCl. ते 2 क्लोरीन इथे गेले, 2 क्लोरीन बाहेर पडले 2H2O. ऑल्सो HCl can also react with KMnO4. KMnO4 सोबत सुद्धा रिॲक्शन होते. पोटॅशियम तुम्हाला देणार KCl, मॅग्नीज तुम्हाला देणार MnCl2, 4 ऑक्सिजन तुम्हाला मिळणार 8H2O. म्हणजे तुम्हाला बेसिकली 8 नाही रे, मी चूक केली सॉरी, 8 नाही 4H2O. म्हणजे हायड्रोजन किती लागले 8 राईट 8HCl. तर बघा 4 ऑक्सिजन गेले तिथे KCl MnCl2. क्लोरीन बघा किती 2 आणि 1 3 उरले किती 5 म्हणजे 5/2 Cl2. अशा प्रकारे क्लोरीन तुम्ही या ठिकाणी ऑब्टेन करू शकतात इन लॅबोरेटरी. ठीक आहे. इंडस्ट्रियली म्हणाल ना बाळांनो तर इंडस्ट्रियली इट इज प्रिपेअर्ड बाय डेकन्स प्रोसेस. कशाने प्रिपेअर करता इंडस्ट्रियली बाळांनो, इंडस्ट्रियली इट इज प्रिपेअर्ड बाय डेकन्स प्रोसेस. त्यावेळेस तुम्ही काय करतात HCl घेता आणि त्याला रिॲक्ट करता ऑक्सिजन सोबत इन प्रेझेन्स ऑफ कॅटलिस्ट Cu2Cl2. काय Cu2Cl2 ॲट द टेम्परेचर 773 केल्विन. किती 773 केल्विन. सो दिस गेट्स यू, इथे तुम्हाला लागणार 4HCl. दिस विल गिव्ह यू 2H2O प्लस 2Cl2.
अशा प्रकारे क्लोरीन तुम्ही त्या ठिकाणी ऑब्टेन करू शकतात. आलं लक्षात? हाऊ द क्लोरीन गॅस इज ऍक्च्युअली गेट्स प्रिपेअर्ड. ओके, आता आपण बघणार आहोत क्लोरीनच्या प्रॉपर्टीज. आता प्रॉपर्टीज म्हणजे पुन्हा काय, क्लोरीन गॅस हा ग्रीनिश गॅस असतो. इट्स अ हायली पॉइझनस. इट इज व्हेरी ऑलमोस्ट 3 टाइम्स हेवियर दॅन दी एअर. ठीक आहे, या आता फिजिकल प्रॉपर्टी त्या तुम्ही स्वतः सुद्धा रीड करू शकता. केमिकल प्रॉपर्टीज इंपॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल, इट रिॲक्ट्स with metals. It reacts with metals. For example, gold. It gets you 2AuCl3, right? It can react with potassium, aluminium to get you what? 2 ॲल्युमिनियम ट्रायक्लोराइड. बाकी सोडियम पोटॅशियम सोबत रिॲक्ट करतो, हे काय सांगायची तुम्हाला गरज नाहीये, राईट? आता हे झालं मेटल्स. आता नॉन मेटल्स. रिॲक्शन विथ नॉन मेटल्स. नॉन मेटल जसं की फॉस्फरस. फॉस्फरस सोबत क्लोरीन जर एक्सेस मध्ये असेल, इफ द क्लोरीन इज इन एक्सेस, it will give you phosphorus pentachloride. आणि जर लिमिटेड मध्ये असेल, नॉट एक्सेस किंवा लिमिटेड क्वांटिटी मध्ये असेल, तर इट विल गिव यू व्हॉट? 4PCl3, फॉस्फरस टायक्लोराइड पेंटाक्लोराइड. ठीक आहे, अशा रिॲक्शन त्या ठिकाणी त्याच्या नॉन मेटल सोबत होतात. तर नॉन मेटल मी फॉस्फरस घेतला, तुम्ही सल्फर पण घेऊ शकता. सल्फर कधी घेतला तुम्ही, सपोज सल्फर एसिड मध्ये असतो, सल्फर सोबत जो कंपाऊंड फॉर्म करतो तो हा 4s2Cl2. कुठला? 4s2Cl2. 8 सल्फर, तर 8 क्लोरीन पण लागणार की नाही? 4 2 8 म्हणजे 4Cl2. तो अशी रिॲक्शन सल्फरची होते, सॉरी क्लोरीनची होते, रिॲक्शन विथ मेटल्स अँड नॉन मेटल्स. आलं लक्षात? अपार्ट फ्रॉम दिस क्लोरीनची रिॲक्शन, क्लोरीन ऑन रिॲक्शन विथ वॉटर बघा काय करतो. वॉटर सोबत जेव्हा तो रिॲक्शन करतो ना बाळांनो, इट अंडरगोस डिसप्रपोर्शनेशन रिॲक्शन. काय अंडरगो करतो? डिसप्रपोर्शनेशन रिॲक्शन. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की डिसप्रपोर्शनेशन काय असतं. डिसप्रपोर्शनेशन म्हणजे काय? डिसप्रपोर्शनेशन म्हणजे नथिंग बट सायमल्टेनियस ऑक्सिडेशन अँड रिडक्शन. Simultaneous oxidation and reduction is called as disproportionation. So इथे तुमचा क्लोरीन सगळ्यात आधी, अरे HCl का घेतला मी? HCl नाही, मला वॉटर म्हणायचं होतं. विथ वॉटर बघा, इट फॉर्म्स HOCl प्लस HCl. आता HOCl मध्ये जो क्लोरीन आहे बाळांना, तो -1 मध्ये आहे, आणि इथे जो क्लोरीन आहे तो +1 मध्ये, आणि इथे जो क्लोरीन आहे तो आहे 0 मध्ये. म्हणजे क्लोरीन 0 पासून +1 मध्ये आला, 0 पासून -1 मध्ये गेला. म्हणजे सायमल्टेनियस ऑक्सिडेशन पण झालं, रिडक्शन पण झालं. त्याला आपण म्हणतो डिसप्रपोर्शनेशन. ठीक आहे. सो दिस, आता हा जो HOCl मिळाला बाळांनो, हा HOCl जो आहे, दिस HOCl अंडरगोज फर्दर डिकम्पोजिशन टू गेट यू HCl प्लस ऑक्सिजन. आणि हा जो ऑक्सिजन आहे बाळांनो, यालाच म्हणतात नॅसेंट ऑक्सिजन. काय म्हणता? नॅसेंट ऑक्सिजन. सो ओव्हरऑल जर तुम्ही रिॲक्शन लिहायला गेला ना, तर Cl2 प्लस H2O, इट गेट्स यू 2HCl प्लस nascent oxygen. And this nascent oxygen, my friend, on reaction with colored matter जर असेल आणि तो ऑक्सिजन सोबत रिॲक्शन झाली त्याची बाळांनो, तर तुम्हाला मिळणार कलरलेस मॅटर. काय मिळणार बाळांनो? कलरलेस मॅटर. आणि या सर्व प्रोसेसला काय म्हणता? ऑल ऑफ दिस इज कॉल्ड ॲज ब्लिचिंग ऍक्शन. काय म्हणता बाळांनो याला? ब्लिचिंग ऍक्शन. आणि ही ब्लिचिंग ऍक्शन बाळांनो असते परमनंट. काय असते? दिस ब्लिचिंग ऍक्शन इज परमनंट. रिमेंबर,
हे झालं वॉटर सोबत. आता अशीच डिस्प्रपोर्शनेशन रिॲक्शन बाळांनो क्लोरीनची, अशीच डिस्प्रपोर्शनेशन रिॲक्शन बाळांनो क्लोरीनची डायल्यूट NaOH आणि कॉन्सन्ट्रेटेड NaOH सोबत सुद्धा होते. तर ती बघा. सगळ्यात आधी रिॲक्शन विथ कोल्ड अँड डायल्यूट NaOH. कोल्ड अँड डायल्यूट NaOH सोबत जर तुम्ही रिॲक्शन याची केली तर हा तुम्हाला देतो NaCl प्लस HOCl. पुन्हा तेच, इट इज डिस्प्रपोर्शनेशन ओनली. 0 -1 अँड +1, -1 +1 डिस्प्रपोर्शनेशन. तसाच तुमचा क्लोरीन सपोज रिॲक्ट करत असेल रिॲक्शन विथ हॉट अँड कॉन्क, हॉट अँड कॉन्क NaOH, तर मात्र रिॲक्शन थोडी जास्त विगरस होते. तर बघा Cl2 प्लस NaOH, तर हा तुम्हाला देतो 5 NaCl प्लस सिंगल NaClO3. आता सिंगल NaClO3 म्हणजे तुमचा जो क्लोरीन आहे बाळांनो तो 0 पासून गेला +5 मध्ये इथे, बरोबर, आणि 0 पासून गेला -1 मध्ये. मग -1 मध्ये जेव्हा गेला तर रिडक्शन 1 नाही झालं, पण मग आणि इथे जेव्हा 0 to +5 गेला तर ऑक्सिडेशन 5 नाही झालं. याला बॅलन्स करायचं असेल त्याला तर हे 5 घ्यावं लागतील, म्हणून मग मी हे 5 घेतले आणि तो 1 घेतला. सो NaCl सोडियम बघा किती लागले 6 NaOH, राईट. आणि क्लोरीन किती 5 आणि 1 6 म्हणजे 3Cl2. आता त्यातल्या या 6 ऑक्सिजन पैकी 3 ऑक्सिजन तिकडे आहे, तिकडे 3 कमी आहे आणि 6 हायड्रोजन कमी तिकडे, म्हणजे काय मिळणार 3H2O. आले लक्षात? सिंपल आहे की रिॲक्शन बॅलन्स करणं. तर अशा प्रकारे तुमचा क्लोरीन बाळांनो त्या ठिकाणी रिॲक्ट करत असतं. ठीक आहे, चलो मूव्हिंग अहेड नाव. HCl, प्रिपरेशन ऑफ HCl. आता HCl कसा प्रिपेअर करतात तर बाळांनो HCl प्रिपेअर करण्यासाठी सिंपल आहे. ही रिॲक्शन आपण ऑलरेडी बघितली आहे, पुन्हा एकदा बघू. तुम्ही काय करतात, तुम्ही सिंपल घेता NaCl, NaCl ला सल्फ्युरिक ऍसिड मध्ये टाकतात. दिस गेट्स यू NaHSO4 प्लस HCl. सिंपल आहे, राईट. नंतर तोच NaHSO4 सोबत तुम्ही अजून एक NaCl टाकतात अँड दिस गेट्स यू Na2SO4 प्लस HCl, राईट. सिंपल आहे की नाही. बाकी सारा मेथड्स पण आहे HCl प्रिपरेशनच्या. ठीक आहे. सो HCl रिॲक्शन अशा प्रकारे आहे. आता HClच्या प्रॉपर्टीज कुठल्या कुठल्या बाळांनो, तर HCl यू नो दॅट HCl इज अ व्हेरी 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 स्ट्रॉंग ऍसिड. HCl रिलीज करतो H प्लस प्लस Cl आणि ह्या रिॲक्शनचा Ka मित्रांनो, दिस Ka इज 10⁻⁷. 10⁻⁷. Ka इज व्हेरी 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 हाय. इट्स अ एक्स्ट्रीमली स्ट्रॉंग ऍसिड. ठीक आहे. सो आता HCl जो आहे, HClच्या रिॲक्शन ही ऍसिडिक रिॲक्शन तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ती काय सांगण्याची आपल्या गरज नाहीये, राईट. HClच्या रिॲक्शन वेगवेगळ्या कंपाऊंड सोबत वेगवेगळ्या होतात. तो HCl कॅन रिॲक्ट विथ वॉटर टू गेट यू क्लोरीन गॅस रिलीज. क्लोरीन गॅस रिलीज करतो ते तर आपण ऑलरेडी मगाशी बघितलेलंच, राईट. अपार्ट फ्रॉम दॅट HClची जी मेन सांगण्यासारखी जी रिॲक्शन आहे ना ती ही आहे, रिॲक्शन विथ गोल्ड. रिॲक्शन विथ गोल्ड अँड प्लॅटिनम. ही रिॲक्शन खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बघा HCl अँड HNO3 ह्या दोघांचा जो रेशो आहे ना बाळांनो, रेशो कसा 3:1. 3:1 हा जो रेशो आहे बाळांनो याला म्हणता ॲक्वारेजिया. काय म्हणता? ॲक्वारेजिया. सो हा जो ॲक्वारेजिया आहे, दिस ॲक्वारेजिया और रिॲक्शन विथ गोल्ड, दिस ॲक्वारेजिया और रिॲक्शन विथ गोल्ड हा तुम्हाला काय देतो? दिस गेट्स यू, एक तो तुम्हाला हा देतो ऑरोक्लोरिक ऍसिड, एक देतो ऑरोक्लोरिक ऍसिड, दुसरा देतो क्लोरोप्लॅटिनिक ऍसिड. म्हणजेच हा तुम्हाला काय देतो बाळांनो?
H3AuCl3. H3AuCl3 त्याला म्हणता बाळांनो ऑरो फ्लोरिक ऍसिड. ठीक आहे. आणि दुसरा आहे प्लॅटिनम विथ ॲक्वा रेजिया. प्लॅटिनम विथ ॲक्वा रेजिया. So that gets you H2PtCl6. काय H2PtCl6 त्याला म्हणता बाळांनो क्लोरो प्लॅटिनिक ऍसिड. काय म्हणता क्लोरो प्लॅटिनिक ऍसिड. आणि फक्त क्लोरीन हा एकच HCl हा असा एकच कंपाऊंड आहे जो गोल्ड आणि प्लॅटिनम सोबत रिॲक्ट करतो, बाकी कंपाऊंड करत नाही. पण HCl पण इन प्रेझेन्स ऑफ HNO3 ही रिॲक्शन देतो. ठीक आहे. ओके. आणि इथे मला वाटतं माझ्याकडून गडबड झाली आहे. ती गडबड अशी की हे 3:1 हा जो रेशो आहे ना, हा येस बरोबर आहे. क्लोरीन जास्त आहे आणि HNO3 कमी आहे. येस. ठीक आहे. चलो आता आपण निघूया पुढे बाळांनो. नेक्स्ट इज इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. आता इंटर हॅलोजन कंपाऊंड सांगण्याची काहीच गरज नाहीये की हॅलोजन स्वतःसोबतच कंपाऊंड फॉर्म करतात. सो हॅलोजन स्वतःसोबतच कंपाऊंड फॉर्म करतात म्हणजेच तो काय झाला इंटर हॅलोजन कंपाऊंड. राईट. आता हा इंटर हॅलोजन कंपाऊंड कसा आहे ते बघा. बघा तुम्ही 4 एलिमेंट लिहू शकतो आपण. हवा तर मी बेसिक सांगतो पहिले. x डॅश x डॅश 3 x डॅश 5 आणि x डॅश 7. आता x डॅश 7 म्हणजे कुठला क्लोरीन आणि फ्लोरीन. फ्लोरीन आहे. राईट. त्यानंतर तुमचा क्लोरीन आणि ब्रोमीन पण कंपाऊंड बनतो. आणि फ्लोरीनचे कंपाऊंड जनरली क्लोरीन सोबतच बनतात. ब्रोमीन सोबत वगैरे कंपाऊंड त्याचे एवढे बनताना मी तरी बघितलेले नाहीये. सो मी इथे लिहिणार BrCl. ठीक आहे. सो क्लोरीन दोघांसोबत रिॲक्ट करतो. त्यानंतर ट्रायफ्लोराइड आहे तुमचा बाळांनो ClF3 आहे. एक ClF3 आहे, एक BrF3 आहे. ठीक आहे. ClF3 BrF3 आणि खूप रेअर केसमध्ये BrCl3 सुद्धा बनतो. ठीक आहे. पण BrCl3 ॲज सच एवढा काही स्टेबल नाहीये. ठीक आहे. त्यानंतर पेंटाऑक्साइड नाही, पेंटावाला कंपाऊंड म्हणजे कुठला ClF5. त्यानंतर BrF5. ठीक आहे. हे कंपाऊंड आहेत. आणि लास्टली जसा XS5 आहे बाळांनो तसा इथे IF3 पण बनतो. ऍक्च्युली IF3 बनतो, IF5 पण बनतो आणि XX7 जर म्हणाल तो फक्त आणि फक्त एकच आहे, तो म्हणजे IF7. ठीक आहे. आता या सगळ्यांचं हायब्रिडायझेशन जर यांचं म्हणायची गोष्ट आली बाळांनो तर यांचं हायब्रिडायझेशन बघा. इथे तुम्हाला माहिती की क्लोरीन किंवा फ्लोरीन कोणी पण घ्या पण क्लोरीन सेंट्रल ॲटम घेता येईल. तो एक बॉन्ड फॉर्म केला आणि 3 काय लोन पेअर. कारण तुम्हाला माहिती आहे हॅलोजनकडे 7 इलेक्ट्रॉन असतात. 7 पैकी एक बॉन्डिंग मध्ये गेला, उरले किती 6. आता हे 6 राहता 3 लोन पेअर सारखे. 3 लोन पेअर प्लस एक बॉन्ड किती झाले 4. म्हणजे हायब्रिडायझेशन काय आलं बाळांनो sp3. राईट. हायब्रिडायझेशन sp3 आणि त्यांचा शेप काय जर बाळांनो त्यांचा शेप येणार लिनियर आहे की नाही. शेप त्यांचा लिनियर. ओके. आता दुसरा आहे ClF3 मध्ये बघा क्लोरीनने 3 बॉन्ड फॉर्म केले आणि 4 इलेक्ट्रॉन जसेच तसे म्हणजे लोन पेअर. 3 + 2 काय झाले 5. म्हणजे हायब्रिडायझेशन काय आलं sp3d. आता sp3d चा शेप काय असतो बाळांनो जॉमेट्रीत असते ट्रायगोनल बाय पिरॅमिडल. पण 2 लोन पेअर असल्यामुळे 2 लोन पेअर तुमच्या या प्लेन मध्ये 2 जागा ऑक्युपाय करतात आणि बाकी तुम्हाला काय मिळतं बाकी ठिकाणी फ्लोरीन. म्हणजे याची जॉमेट्री काय टी शेप्ड जॉमेट्री. काय बाळांनो टी शेप्ड जॉमेट्री. हे बघा असं हा क्लोरीन, इथे लोन पेअर, इथे पण लोन पेअर, इथे फ्लोरीन, हा फ्लोरीन, हा फ्लोरीन. टी शेप्ड जॉमेट्री. ओके. नेक्स्ट इज हा बघा ClF5 XX-5 5 बॉन्ड आणि एक काय लोन पेअर. सगळ्यांकडे तेच.
सो यांचं काय येणार हायब्रिडायझेशन 5 आणि 1 6 sp3d2 राईट. सो जॉमेट्री म्हणायला गेलं तर ऑक्टा हेड्रल येणार, पण एक लोन पेअर असल्यामुळे तो शेप काय होऊन जाणार, शेप होऊन जाणार स्क्वेअर पिरामिडल. काय होणार बाळांनो, स्क्वेअर पिरामिडल. आले लक्षात, ठीक आहे. आणि लास्टली IF7 सांगायची गरज नाही की 7 कोव्हॅलंट बॉन्ड आहेत, म्हणजे हायब्रिडायझेशन येणार sp3d3. sp3d3 शेप काय येतो याचा, पेंटागोनल बाय पिरॅमिडल. काय येतो बाळांनो, पेंटागोनल बाय पिरॅमिडल, राईट. सो पेंटागोनल बाय पिरॅमिडल म्हणजे शेप कसा येणार, हा बघा असा. अरे हा तुमचा पेंटागॉन, आयोडीन, फ्लोरीन, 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 हा एक फ्लोरीन, हा एक फ्लोरीन, राईट. सो हा झाला पेंटागोनल बाय पिरॅमिडल IF7. आलं लक्षात. हाऊ इंटरहॅलोजन कंपाऊंड्स आर फॉर्म, हाऊ द हायब्रिडायझेशन इज. आता रिॲक्शन जर म्हणाल ना तर बऱ्याचशा रिॲक्शन बाळा त्यांच्या सिंपल मिक्सिंग आहे. तुम्ही क्लोरीन आणि फ्लोरीनला सिंपल जर मी रिॲक्ट केलं, आता मी त्यांची स्टोशियोमेट्री नाही लिहिते, इट कॅन गेट यू ClF3. ठीक आहे. सो 6 फ्लोरीन 3F2, त्यानंतर ClF3 मध्ये तुम्ही जर फ्लोरीन टाकला सो इट कॅन गेट यू ClF5 अँड सो ऑन. सिंपल मिक्सिंग केलं निकेल ट्यूब मध्ये तरी यांची रिॲक्शन त्या ठिकाणी होत असते. ओके बाळांनो, ठीक आहे. आलं लक्षात. इंटरहॅलोजन कंपाऊंडवर बऱ्याच वेळा एक्झामला प्रश्न विचारला जातो. त्यात मला अजून एक गोष्ट सांगायची राहिली आहे, ती म्हणजे रिॲक्टिव्हिटी. एक काम करतो, पुढच्या पेजवरच सांगतो मी. रिॲक्टिव्हिटी ऑफ इंटरहॅलोजन कंपाऊंड तुम्ही म्हणायला गेला ना बाळांनो, तर दे आर हायली रिॲक्टिव्ह दॅन देअर पॅरेंट हॅलोजन. म्हणजेच काय, तर ClF3 जर मी घेतला तर ClF3 ची रिॲक्टिव्हिटी ही क्लोरीन पेक्षा पण जास्त असणार आणि फ्लोरीन पेक्षा पण जास्त असणार. इन अदर वर्ड्स XX- इथे काय N म्हणजे तो 1 असू द्या, 3 असतो, 5 असेल किंवा 7 असेल, तर यांची रिॲक्टिव्हिटी X2 पेक्षा पण आणि X-2 पेक्षा पण नेहमी तुम्हाला जास्तच सापडेल. का, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स मुळे. आलं लक्षात बाळांनो. हा प्रश्न एक्झामला बऱ्याच वेळा येतो म्हणून मी तुम्हाला सांगून ठेवलं. ठीक आहे. चलो लास्ट पार्ट, ग्रुप 18 एलिमेंट्स. आता ग्रुप 18 एलिमेंट्स म्हणाल तर ग्रुप 18 एलिमेंट्स तुम्हाला माहिती बाळांनो कुठले कुठले आहेत. हेलियम आहे, निऑन आहे, आर्गॉन आहे, क्रिप्टॉन आहे, झेनॉन आणि रेडॉन. आता रेडॉन तर आहे तुमचा बाळांनो रेडिओ ऍक्टिव्ह. रेडॉन तर रेडिओ ऍक्टिव्ह आहे, सो त्याचा काय प्रश्न येतच नाही रिॲक्टिव्हिटीचा. हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन हे जर म्हणाल तर दे आर टिपिकली नोबल. सो दे आर टिपिकली नोबल एलिमेंट्स. ठीक आहे. फक्त जो झेनॉन बाळांनो, झेनॉन इज द ओनली एलिमेंट विच कॅन रिॲक्ट. कशामुळे, तर झेनॉन हॅज लो आयनायझेशन एन्थॅल्पी. त्याला आयनाइज करण्यासाठी जी एनर्जी लागते ती बरीच कमी असते. सो याची आयनायझेशन एन्थॅल्पी बरीच कमी असते, त्याच्यामुळे तो इझिली रिॲक्ट होतो. आणि ऑल्सो इट हॅज प्रेझेन्स ऑफ एम्प्टी डी ऑर्बिटल. काय असतं बाळांनो, प्रेझेन्स ऑफ एम्प्टी डी ऑर्बिटल. सो डी ऑर्बिटलच्या प्रेझेन्समुळे एम्प्टी आणि लो आयनायझेशन एन्थॅल्पीमुळे तुमचा झेनॉन खूप इझिली रिॲक्ट करतो. आणि म्हणूनच झेनॉनच्या रिॲक्शन कशा आहेत बाळांनो, झेनॉन रिॲक्ट करतो फ्लोरीन सोबत टू गेट यू झेनॉन डायफ्लोराइड, राईट. देन युअर झेनॉन ऑल्सो रिॲक्ट विथ फ्लोरीन. अरे तुम्ही जास्त फ्लोरीन घेतला तर इट कॅन गेट यू झेनॉन टेट्रा फ्लोराइड, राईट. अँड लास्टली झेनॉन कॅन ऑल्सो रिॲक्ट विथ मोर ऑफ द फ्लोरीन. तुम्ही जास्त फ्लोरीन घेतला
इथे 2F2 आहे, 3F2 घेतला तर इट कॅन ऑल्सो गेट यू झेनॉन हेक्सा फ्लोराइड. ओके, तसंच सपोज तुम्ही झेनॉन हेक्सा फ्लोराइड हा जो आहे याची रिॲक्शन समजा तुम्ही वॉटर सोबत केली बाळांनो, 3H2O जर तुम्ही घेतला इथे तर 3H2O चे 6 हायड्रोजन, हे 6 फ्लोरीन, they will go out in the form of 6HF and that will give you xenon trioxide. काय मिळेल तुम्हाला? झेनॉन ट्रायऑक्साइड. तो अशा प्रकारे झेनॉन फ्लोराइड, झेनॉन ऑक्साइड तुम्ही प्रिपेअर करू शकतात. आणि झेनॉन काही ऑक्झी फ्लोराइड सुद्धा फॉर्म करतो, वेगवेगळ्या टाईपचे. आता कुठल्या कुठल्या टाईपचे ऑक्झी फ्लोराइड फॉर्म करतो तर बघा, एक आहे तुमचा ZeO F2, तसाच ZeO2F2 हा एक फॉर्म करतो. त्यानंतर ZeOF4 हा एक फॉर्म करतो. ठीक आहे, आणि त्यानंतर लास्टली ZeO2F2, सॉरी O2F2 तुम्ही ऑलरेडी लिहिला. ठीक आहे, सो ZeOF4 आणि ZeO2F2, ZeOF2 अशा प्रकारचे डिफरंट झेनॉन ऑक्झी फ्लोराइड त्या ठिकाणी फॉर्म करत असतो. तो झेनॉन फ्लोराइड्स, झेनॉन ऑक्साइड्स आणि झेनॉन ऑक्सी फ्लोराइड्स. ठीक आहे, अशा प्रकारे डिफरंट टाईपचे कंपाऊंड तुम्हाला झेनॉनचे त्या ठिकाणी बघायला मिळतील. बाकी नोबल गॅसेस ऍज सच रिॲक्ट करत नाही. ठीक आहे, ओके, चलो दॅट्स इट फॉर दिस पर्टिक्युलर चॅप्टर. हा चॅप्टर बराच मोठा आहे मला माहिती आहे, याच्यामध्ये खूप साऱ्या रिॲक्शन्स आहेत. पण तुम्ही जर नीट बघितलं, जेव्हा मी रिॲक्शन्स कव्हर केल्या, प्रत्येक रिॲक्शन्स मागे मी लॉजिक सांगितलं. ते लॉजिक आणि रिॲक्शनला तुम्ही रेडॉक्स रिॲक्शनच्या अँगलने जर बघितलं तर तुम्हाला सगळ्या रिॲक्शन खूप इझिली वाटतील. ठीक आहे, सो आय होप तुम्हाला हे तुमच्या एक्झाम किंवा बोर्डाच्या प्रिपरेशनसाठी हेल्पफुल राहीलच. ठीक आहे, पुढच्या सेशनमध्ये आपण ह्या चॅप्टरचा DPP घेऊन येणार आहोत. ठीक आहे, चलो दॅट्स इट फॉर दिस पर्टिक्युलर सेशन. बाय बाय फ्रॉम माय साइड.